थँक्यू. आणि ॲक्च्युली आय स्टील थोडं रिकलेक्ट करते की ज्यावेळी असे इंडस्ट्रीतली लोक किंवा असे गेस्ट स्पीकर बोलवायचे त्यावेळी आम्ही ना कॉम्पिटिशन लावायचो टायमर लास्ट बेंचवर बसून की किती लवकर संपवतात बघू, कारण ह्याच्यानंतरचे प्लॅन्स पण महत्त्वाचे असतात. तर ऑब्व्हियसली बोर नाही करणार आहे. मी जिथं स्पीकरशिपला जाते तिथे एक महत्त्वाची अनाउन्समेंट कायम असते, ती म्हणजे मी मूळची कोल्हापूरची आहे हे सांगणं महत्त्वाचं आहे. कोण कोण आहे का इथे कोल्हापूरचं? मला इथून दिसत नाही आहे, बट येस, पूर्ण शिक्षण इंग्लिश मीडियममध्ये आणि लिखाण मराठीमध्ये, अभ्यास मराठीमध्ये, मनाचा अभ्यास मराठीमध्ये झाला आहे. त्याच्यामुळं माझ्या आत्ता बोलताना कोल्हापुरी, पुणेरी, इंग्लिश सगळं मिक्स होईल. चालतंय ना? व्हेरी गुड. चालतंय की? ओके. तर एक प्रेझेंटेशन आहे. प्रेझेंटेशन ह्याच्यासाठी कारण थोडे व्हिज्युअल्स बघितले की तुम्ही फक्त माझ्याकडे बघून बोर होणार नाही आणि तुम्हाला असं दोन्ही सगळीकडे बघायला काहीतरी टाईमपास पाहिजे म्हणून व्हिज्युअल्स पण आणलेत. तर एक 20च मिनटं बोर करेन आणि आपण मग सुरू करू. आजचा विषय काय आहे बरं? काय आहे आजचा विषय? माइंड फिट तर लाईफ हिट हा विषय आहे आपला. आणि लाईफचं नंतर बोलू, कारण तसंही खूप चॅलेंजेस तसंही आहेत. लाईफबद्दल मी काय बोलणार, तुम्हाला यू आर द बेटर जज काय चाललं आहे तुमच्या लाईफमध्ये. तर हे प्रेझेंटेशन का केलं आहे की थोडंसं आपल्याला माइंडविषयी अनुभव घेता येतील, समजून घेता येईल. आणि फिटनेस म्हणलं, फिटनेसवरून आठवलं, सकाळचं योगा सेशन सगळ्यांनी अटेंड केलं? फ्रेश वाटलं असेल ना? आणि मग नाश्ता झाला, मग आता काय, झोप? ठीक आहे, जरी तुम्ही झोपला तरी मला इथून दिसणार नाही आहे, पण एक 20 मिनटं ट्राय करू आपण. यंग इन्स्पिरेटर्स नेटवर्क. इन्स्पिरेशन तसं सगळीकडेच आहे, बट मला असं वाटतं की यूथ्स म्हणजे तुम्ही सगळी लोकं आहात, त्यांच्याकडून सगळ्यात जास्त इन्स्पिरेशन मला मिळतं. त्याच्यामुळं मला तुम्हाला सर्वांना थँक्यू म्हणायचं आहे की तुम्ही मला इथं इन्व्हाइट केलं. सकाळ समूहचे स्पेशली खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी ह्या विषयाला महत्त्व दिलं. पुढच्या 10 वर्षामध्ये मानसिक स्वास्थ्य हे टॉप 10 चॅलेंजेस प्लस टॉप 10 मोस्ट डिमांडेड प्रोफेशनमध्ये येणार आहे. कारण हे एकच प्रोफेशन असं आहे की जे सगळ्या प्रोफेशनला कट करून जातं, बरोबर? म्हणजे तुम्ही उद्या घरी काहीतरी कुकिंग जरी करत असला आणि तुमचं मनस्वास्थ्य चांगलं नसलं तर काय होतं? डिश बिघडते, बरोबर? त्याचबरोबर जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाता, जेव्हा तुम्हाला एखादी तुमची कॉन्सेप्ट कोणाला समजून सांगायची असते, प्रेझेंटेशन जाता, इन्व्हेस्टर्सना भेटता, कुठल्याही महत्त्वाच्या व्यक्तीला भेटता, त्यावेळीसुद्धा तुमचं मनस्वास्थ्यच तुमचा रिझल्ट ठरवतं. किती लोकांना हे म्हणणं पटलं आहे? एक्सलंट. आता आपण प्रेझेंटेशनकडे जाऊयात. फिजिकल फिटनेस, शारीरिक स्वास्थ्य. कुणीही पटकन सांगा, तुम्हाला कसं कळेल की आपण फिजिकली फिट आहोत? पटकन, क्विक क्विक क्विक, लवकर, मला येतं ऐकू. तुम्हाला कधी वाटेल की तुम्ही फिजिकली फिट आहात? स्टॅमिना. व्हॉट एल्स? क्विक. इम्युनिटी. लॉकडाऊन स्पेशल. इम्युनिटीचं महत्त्व आता आपल्याशिवाय, लॉकडाऊनशिवाय कोणी समजून सांगितलंच नाही आहे व्यवस्थित. आणि काय, वेट्स. ज्यावेळी आपण वेट्स उचलू शकतो, आपला स्टॅमिना आहे, आपण मे बी 10 किलोमीटर्स नॉनस्टॉप पळू शकतो, त्यावेळी आपण फिजिकली फिट आहे, बरोबर? कॉन्फिडन्स. फिजिकल फिटनेस, कॉन्फिडन्स. एक्सलंट. आज आपण फक्त मेंटल फिटनेसच्या बाबतीत पण थोडंफार बोलणार आहोत. मेंटल फिटनेस असू दे, फिजिकल फिटनेस असू दे, ही टिपिकल सायकल असते पहा. वॉर्मअप होतं पहिला. फिजिकल फिटनेसला कोण कोण जिमला जातं? घरी एक्सरसाइज केला तरी चालेल, पण टिपिकल एक्सरसाइजची सायकल काय असते? आधी वॉर्मअप करतो, मग आपण वर्कआउट, मग कूल डाऊन, मग आम्हाला सांगितलं जातं की न्यूट्रिशनिस्टनं भेटा, डाएट करा, जे कधी शक्यतो जमत नाही आपल्याला.
पण न्यूट्रिशन महत्त्वाचं आहे. चांगलं पौष्टिक जेवा आणि त्याच्यानंतर झोप चांगली पाहिजे. स्टॅटिस्टिक्स असा आहे, गेल्या 3 वर्षात ॲव्हरेज 50% जास्त लोकांना झोप व्यवस्थित लागत नाही आहे, म्हणून त्यांच्या तब्येतीवर परिणाम व्हायला लागले. मग झोप का नाही लागत? कोण सांगेल का नाही झोप लागत? इंस्टाग्राम मोबाईल सोडून उत्तर द्या. स्ट्रेस, अतिविचार. गुड वन. तर आपण थोडंसं आता फिजिकल वॉर्मअप तुमचा सकाळी झालाय ना, मग मी आता परत घेत नाही, बरोबर? नाश्ता केलाय, परत कुठं उठवता मॅडम? मेंटल वॉर्मअप करायचं नाही म्हणून तुम्हाला चॉईस कुठे आहे? ओके, आवाज येतोय माझा? एक म्हणलं की 2 टाळ्या वाजवायच्या. एक एक आवाज यायला पाहिजे. एक. एक्सलंट. 2 म्हणलं की उठून उभा राहायचं आहे. 2. 3 म्हणलं की बसायचं. झाला वॉर्मअप. ट्राय करायचं. 1 2 3. 1 2 3 3. ओके. 2 1. सिट. काय? कारण जे काही तुम्ही विचार करता ते ह्या पास्ट किंवा फ्युचर रिलेटेडच आहे, बरोबर? मग प्रेझेंटमध्ये काय आहे? अतिविचार. आता एक आपली फॅमिलीसारखीच आहे इथे, तर चूक बरोबर कोणताही प्रश्न चुकीचा प्रश्न, कोणतंही उत्तर चुकीचं असं नाही. आपण जेवढं मनमोकळं आणि बिनधास्त राहू तेवढं चांगलं, बरोबर? फक्त आय जोरात म्हणा. अतिविचार कोणाकोणाला येतात? आय. भूतकाळाला दोष कोण कोण देतं? रिग्रेट कोणाला आहे? उगीच नका म्हणू, खरंच असलं तर म्हणा. ओके. भीती कुणाला वाटते? भीती अनेक प्रकारची असती. जर माझे विचार चुकले तर, जर माझा प्लॅन चुकला तर, जर मी काही बोलताना चुकले तर, किंवा मला लोक माझ्यापासून लांब गेले तर. किती लोकांना लोक लांब जाण्याची भीती आहे? एक्सलंट. मी कायम मुलांशी संवाद साधताना म्हणते, जर तर .com. काश असं झालं असतं, जर असं झालं तर मी असं करणार, जर हे परफेक्ट झालं तरच मी, जर मला ह्या कॉलेजमध्ये, ह्या कंपनीमध्ये, ह्या क्षेत्रात काम करायला मिळालं तरच मी 1 2 3 करणार. किती लोकांना हे कनेक्ट होतं? म्हणतोच आपण सगळे. पण नुसतं निगेटिव्ह किंवा नुसतं असं अनप्लेझंट नसतं. आपले प्लॅन, आपले स्वप्न, आपण जी आशा करतो, एक होप असतं, तेही सगळं आपलं फ्युचरमध्ये असतं, बरोबर? म्हणजेच काय की प्रेझेंटमध्ये जितकं जास्त आपण राहू तितकं आपल्याला क्लॅरिटी जास्त येते आणि मेंटल फिटनेस जास्त येतो. पण हे सगळं आपल्यापुरतं झालं. एक्सटर्नल वर्ल्ड, आपलं जे बाह्य जग आहे, जे काही आजूबाजूला आपलं चालू आहे, त्याचंही काही अपेक्षा आहेत ना आपल्याकडून. म्हणजे घरातल्या घरात सुद्धा एकमेकांकडून अपेक्षा आहेत. एकूण स्वतः सोडून बाकी सगळ्यांकडून आपल्या अपेक्षा आहेत, बरोबर? त्याच्यामुळं आलेले चॅलेंजेस, जे सगळ्यात मोठे ब्लॉक्स आहेत तुमच्या मेंटल फिटनेससाठी. तणाव. किती लोकांना तणाव आहे असं वाटतं? स्ट्रेस आहे कुठल्या ना कुठल्या प्रकारचा. आय. पुढे जायला लागलं. ओके. जे काही घडतंय आजूबाजूला त्याचा परिणाम आपल्या तब्येतीवर होतो, मानसिक आणि शारीरिक दोन्ही स्वास्थ्यावर होत असतो. लोक लांब जाण्याची भीती, निर्णय चुकण्याची भीती असते. निर्णय क्षमतेवरच कधी कधी संशय येतो. किती लोकांना असं होतं की मी घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य? होतं ना? हां, म्हणजे ज्यावेळी सगळ्या परिस्थितीनुसार आपण योग्यच निर्णय घेतो,
पण त्या निर्णयाचा परिणाम ठरवत असतं, बरोबर, की योग्य का अयोग्य. मग परत ते जर तर काश मी वेगळा निर्णय घेतला असता, परत ती एक सायकल चालू होतं. हे सगळे तुमच्या अतिविचार आणि तणावाचे उगम आहेत. मग आता करायचं काय ते सांगा. प्रॉब्लेम तर सगळ्यांनाच माहिती आहे. सगळ्यात पहिला म्हणजे गुगल करणं थांबवा. कारण ज्यावेळी मी म्हणते की मला खूप ताण आलाय, म्हणजेच मी काय स्वीकारते की मला ताण आहेच. बरोबर. आपण जी भाषा बोलतो ना स्वतःबरोबर, न्यूट्रिशन आपण जे बोललो ना, अन्न कसं खातो तसे आपले विचारही असतात. असं कधी होतं का की झोपून उठल्यानंतर खूप फ्रेश वाटतं, पण कधी कधी झोपून उठल्यावर आणिच झोप येते. होतं ना. का असं होतं? कारण कधी कधी आपले विचार ड्रेन करतात आपल्याला. बरोबर. नुसतं विचार करत बसतो, निर्णय पटकन घेत नाही, डिले केला जातो, किंवा खूप विचारच करत बसतो. कधी कधी नुसतं वाईट वाटत बसतं. कधी कधी आपण खूप उत्साही असतो, खूप छान प्लॅन करतो, पण ॲक्शन्सच घेत नाही. किती लोक असं करतात. बरोबर. म्हणजेच काय की प्रत्येकाचं मन आणि प्रत्येकाचं फिटनेस ह्याची व्याख्या वेगळी वेगळी आहे. आणि जर का व्याख्या वेगळी तर सोल्युशन वेगळं. मग त्यासाठी काय करायला पाहिजे? 3 प्रश्न आहेत फक्त. पहिला म्हणजे नक्की मला काय होतंय? मला खरंच ताण आहे का? का मला थोडंसं डिसअपॉइंट वाटतंय थोड्या वेळापुरतं? मी कायमच ताणात असतो आणि मला आत्ता थोडासा ताण जाणवतोय, ह्याच्यात फरक काय आहे? काय फरक आहे दोन्हीमध्ये? टाईम स्पॅन, स्कोप कमी होतो ना. दुसरं म्हणजे तुमच्यापैकी किती लोकांनी हे वाक्य म्हणलंय? ऑनेस्ट राहायचं आहे आता. तू मला हर्ट केलं. आय तू मला हर्ट केलं आणि मी तुझ्यामुळं हर्ट झालो, ह्याच्यात फरक काय आहे? कुणी पण पटकन, आपल्याला 10च मिनिटात. बरोबर. पहिल्यामध्ये मी समोरच्याला दोष देते, बरोबर, तू मला हर्ट केलं. आणि दुसऱ्यामध्ये मी स्वतःवर जबाबदारी ठेवते की तुझ्या वागण्यामुळं मी हर्ट झाले. बरोबर. असेच ज्यावेळी तुम्ही समोरच्याला ब्लेम करत राहता त्यावेळी तुमचं सोल्युशन मिळतं का? समोरच्या व्यक्तीला हे माहीत पण नसेल की तुम्हाला एवढं हर्ट झालाय. बरोबर. पण ज्यावेळी तुम्ही जबाबदारी घेता त्यावेळी तुम्हाला क्लॅरिटी येते की नक्की मला काय होतंय. हे टेम्पररी फेज आहे, हे लक्षात घ्यायचंय. मला नक्की काय हवं आहे? आता आपण एक 2 मिनिटाचा प्रयोग करणार आहोत. व्हॉलेंटियर्स प्लीज कम. 2 थँक्यू. एकच मिनिट, ह्याला इन्स्ट्रक्शन देणार आहे मी. ओके. नाव काय तुमचं? सार्थक. सार्थक. आजच्या दिवस एक 2 मिनिटासाठी तुम्ही वेटर बनणार. ओके. तर आपण एका छान रेस्टॉरंटमध्ये आलो आहे आणि सार्थक वेटर आहेत. कस्टमर प्लीज बसा. थँक्यू. नाही, आता पटकन तुम्ही मेन्यू कार्ड सांगा आणि काय हवंय विचारा. सर काय घेणार तुम्ही? सर चहा आहे, कॉफी आहे आणि स्पेशल चहा आहे, स्पेशल कॉफी आहे. वेळेत संपवायचं असलं तर शांतता हवी. स्पेशल काय आहे? आमचा स्पेशल आमची चहा आहे आणि आमचा कॉफी आहे. स्पेशल चहा एवढा खास नाही, आम्हाला नाही आवडला. दुसरं काय अजून सांगा. काय नको आहे ते. दुसरं वडापाव पुण्याचा स्पेशल नको. मिसळपाव नको. तू माईक चालू करून दे.
थँक्यू सार्थक. तुमचं काय नाव? प्रतीक. थँक्यू सो मच. प्रतीक, चांगलं चांगलं झालं, हे नाव प्रतीकच आहे. प्रतीक हे तुमच्या मनाचं प्रतीक आहे, हे समजून घ्या. तुम्ही ज्यावेळी म्हणता शेवटी वेटर वैतागून विचारेल ना, काय विचारेल वेटर वैतागून? काय हवंय ते सांगा ना. काय नको आहे तर खूप छान माहिती आहे. न्यूरोलॉजिकली ह्याला आपण प्रोग्रेसिव्ह थिंकिंग म्हणतो. मला स्ट्रेस नको आहे, मला डिप्रेशन नको आहे, मला टेन्शन नको आहे, मला कन्फ्युजन नको आहे, मला भीती नको आहे, मला अतिविचार नको आहेत, मला अपूर्ण झोप नको आहे. क्लॅरिटी आहे ना सगळ्यांना काय नको आहे त्याची? मग काय हवं आहे हे कोणी विचारायचं स्वतःला? कोण विचारणार? स्वतःच. प्रोग्रेसिव्ह थिंकिंग आणि मेंटल फिटनेस या 2 प्रश्नातच आहे. आत्ता मला ह्या क्षणाला काय होतंय? मला स्ट्रेस आहे. मग ते जे वेटर होता ना, ते तुमचं मन आहे. स्ट्रेस नको आहे तर काय हवंय? पटकन ज्यांनी कोणी स्ट्रेस म्हटलं त्यांनी उत्तर द्या. स्ट्रेस नको आहे तर काय हवंय? रिलॅक्सेशन. म्हणजे तुम्ही मनाला काय सांगताय बघा, या स्क्रीनकडे बघू नका. मग पहिला बघणार, मग म्हणायचं नाही नाही ह्याच्याकडे बघायचं नाही आहे. म्हणजे किती तुम्ही डबल एनर्जी लावायला लागलाय मनाला. मेंटल फिटनेस ह्या 2 प्रश्नातच आहे. मला नक्की काय होत आहे? कन्फ्युजन? ठीक आहे. कन्फ्युजन नको आहे तर काय हवंय? सिम्पल, कळालं? आणि जर का रिलॅक्सेशन हवंय तर माझ्यामध्ये कोणते बदल अपेक्षित आहेत? कुठलीही दुसरी व्यक्ती येऊन तुम्हाला सल्ला देईन, तुम्हाला टेम्पररी छान वाटेल, तुम्ही पुस्तक वाचाल, एखादं यूट्यूबचे व्हिडिओज पाहाल, पण खरं उत्तर तुमच्या हाताच आहे, ह्याचा विश्वास ठेवायचा आहे. कायम परफेक्ट जग. हे काही शत्रू आहेत आपल्या आतले, जे आपल्याला बदल घडवू देत नाहीत. मला सगळं परफेक्ट हवं तरच मी काम करणार. स्वतःवरील अविश्वास. कधी कधी काय होतं ना, आपला विचार वेगळा आहे म्हणून तो कदाचित चुकीचा आहे असं म्हणून आपण बोलूनच दाखवत नाही. बरोबर? वेगळं असणं म्हणजे चूक आहे असं नाही आहे. त्याच्यामुळे स्वतःवरचा विश्वास आधी ठेवा. चुकीच्या सवयी. मी बोलायला काही गरजच नाही आहे, तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी. स्वतःला दोष देणे. मला सांगा, तुमच्या लाईफमध्ये अशी कोण लोकं आहेत का की जे पहिलं निगेटिव्हनं सुरू करतात, काय चुकलंय हेच पहिला सांगतात? हां, दुसऱ्याचं विचारते त्यावेळी सगळे हो म्हणतात. तुम्ही स्वतः तसं आहे का? नाही नाही नाही, मी एकदम चांगला. चुका शोधणे हा सगळ्यात मोठा शत्रू आहे. काय नाही आहे त्याच्यापेक्षा जे आहे, जसं आहे त्याच्यात काम सुरू करा, काही होत नाही. ओके? किती जणांना अग्री आहे? अजिबात परफेक्ट जग किंवा सगळं पॉझिटिव्हच पाहिजे असं होत नाही. म्हणून तुम्हाला वर्तमानाचा स्वीकार करायचा आहे तसा. बघू तर काय होतंय. थांबू नका परफेक्ट होण्यासाठी, काम चालू करा. दुसरं म्हणजे एक छोटा बदल करा. तुम्हाला 1 तास फोकसनं काम करायचं आहे ना, 5 मिनिटानं सुरू करा, काही फरक पडत नाही. मग बघता बघता 1 तास होईल. केला तर 1 तास फोकस, नाही तर काहीच नाही, असं नाही करायचं एक्स्ट्रीम. स्वतःला प्राधान्य द्या, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. फ्लाईटमध्ये ऑक्सिजन मास्क आधी दुसऱ्याला लावतात का स्वतःला? त्याच्यामुळे कधी कधी स्वार्थी होणं चांगलं आहे. तुम्हाला देश घडवायचा आहे, बरोबर? लीडरशिपची थीम काय आहे? स्वतःला तर आधी घडवू ना, तरच आपण दुसऱ्याला अधिक चांगली मदत करू शकतो. 4 गोष्टींचं लक्ष ठेवायचं. बऱ्याचशा गोष्टी मी ऑलरेडी कव्हर केल्यात, पण आपला वेळ, कुठला विचार, किती वेळ वाटून बसतो आपण, किती वेळ अतिविचार करतो, याच्यावर तुमची एनर्जी ठरते. असं होतं का की काही लोकांबरोबर नुसतं एक भेट झाली तरी खूप मोटिवेट होतं, आणि काही लोकांचा फोन आला तरी अरे बापरे आता 20 मिनटं खाणार डोकं. हे रोजच्या ह्याच्यात ठीक आहे, पण ज्यावेळी तुम्हाला एक विजन आहे लीडरशिप डेव्हलपमेंटसाठी, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे वेळेचं नियोजन. पहिला तुम्ही नको त्या ठिकाणी खूप वेळ घालवता आणि नंतर म्हणता वेळेचं नियोजनच नाही आहे. त्याच्यामुळं खूप स्पष्टता ठेवा की आपली ऊर्जा, एनर्जी कुठे खर्च होतीये का कुठे इन्व्हेस्ट होतीये. लीडरशिपचा सगळ्यात मोठा आधार आहे म्हणजे पर्पज.
मी बऱ्याच लोकांना सांगते की मोस्टली काही करायचं असलं तर आपण काय करतो, कोर्स शोधतो, बरोबर? कुठला चांगला कोर्स मला करता येईल, पण त्याच्यापेक्षा एक विजन ठेवा की मला कोण बनायचं आहे, मला समाजावर कोणता इम्पॅक्ट करायचा आहे, हे खरं विजन आहे. आणि त्याप्रमाणे उलटं कोर्स शोधा. कोर्स शोधून ठरवू नका काय करायचं आहे ते, ओके? कारण मेंटल फिटनेस त्याच वेळी राहतो, कारण तुम्ही कोर्सेस करत जाता, कामं करत जाता, पण हे सगळं कशासाठी हेच माहीत नाही, म्हणून ताण येतो. ठीक आहे? मोस्टली कॉन्फिडन्सचं लिंक माहिती असणं आणि भाषेवर आहे. ठराविक भाषा येते म्हणजे कॉन्फिडन्स आहे, ठराविक भाषा येत नाही म्हणजे कॉन्फिडन्स नाही. जस्ट बिकॉज मला काय माहीत नाही म्हणून मी लेस कॉन्फिडंट होते का? माहिती घेतली तर मीही कॉन्फिडंट आहे. तणाव कुठल्याही प्रकारचा आला तरी तो टेम्पररी आहे हे लक्षात ठेवा. कधी वाटलं तर मदत मागा. तुम्ही कोण सुपरमॅन सुपरवुमन नाही आहात की सगळं मलाच करायचं आहे, एकटीलाच करायचं आहे. बिनधास्तपणे मदत मागा, कारण विजन जास्त महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वेगळं असणं हे चूक नाही आहे. तुमचा ज्यावेळी हेतू स्पष्ट असेल, तुमचा ज्यावेळी स्वतःवर विश्वास असेल, तरच तुम्ही दुसऱ्यांना स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवू शकता. आपण म्हणतो ना की आपणच शिकवतो लोकांना आपल्याला कसं ट्रीट करायचं. किती लोकांना हे पटतं? स्पॉन्ज बनून राहिला तर सगळे स्पॉन्जसारखंच डंप करत राहतील, पण आपल्याला कोण बनायचं आहे हे पूर्ण लक्षात ठेवा. अनुभव नाही म्हणजे क्षमता नाही असं नाही. बऱ्याचदा बेस्ट ऑफ आयडियाज ह्याच्यामुळंही जातात. माझ्या फॅमिलीमध्ये आणि फ्रेंड्समध्ये कुणीही एंटरप्रेनर नाही आहे. आय एम द फर्स्ट जनरेशन एंटरप्रेनर. त्याच्यामुळे मी उगाचच छान वाटावं म्हणून बोलत नाही आहे, मी हे जगती आहे. खूप फेल्युअर्स आहेत, खूप डिसअपॉइंटमेंट आहेत, कधी कधी माहीत नसतं काय करायचं, बट दॅट्स ओके, कारण माझं विजन मोठं आहे. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, जस्ट बिकॉज कुणाला अनुभव नाही म्हणून त्याच्या क्षमता नाही असं नसतं. आणि जेव्हा अनुभव नसताना आपण काहीतरी आमूलाग्र बदल घडवतो त्यालाच आपण लीडर म्हणतो ना. त्याच्यामुळे प्लीज लक्षात ठेवा, अनुभव, माहिती, भाषा हे फक्त रिसोर्सेस आहेत, ते तुम्ही डिफाईन करत नाही. तुम्ही वेगळे आहात, तुम्ही सक्षम आहात, हे लक्षात ठेवायचं आहे. एक शेवटचा प्रयोग करून आपण हे टॉक थांबवून आपण क्वेश्चन आन्सरकडे जाऊ शकतो. एक अनुभव घ्यायचा का मेंटल फिटनेसचा? चालेल. डोळे बंद, रिलॅक्स. 2 मिनटं. डोळे बंद, रिलॅक्स. येस. फक्त व्हिज्युअलाइज करा की तुम्ही तुमचं विजन पूर्ण केलंय. क्विक बघा स्वतःला, विजन पूर्ण झालेले तुम्ही कसं दिसता? कोण आहे आजूबाजूला? तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे? तुम्हाला जे हवं आहे ॲज अ लीडर, तुम्ही तुमचं विजन पूर्ण केलंय. फील करा सगळं. पूर्ण एनर्जी यायला पाहिजे, तितक्याच एनर्जीनं पाहते. मोठं करा स्वतःला. एक सुंदर विजन पूर्ण झालंय आज तुमचं. आणि तो सक्सेस आपण आज ह्या ठिकाणी ॲडव्हान्समध्ये सेलिब्रेट करणार आहोत. प्रचंड आनंद आणि जॉय व्यक्त करायचं आहे आता तुम्हाला. स्वतःचंच विजन पूर्ण झालं आहे, ॲडव्हान्समध्ये आपण बुक करतोय ते. प्रचंड जल्लोषांनी टाळ्या होऊ देत स्वतःसाठी. या टाळ्या स्वतःसाठी आहेत. बस, तुम्ही मी आले तेव्हाही एवढ्याच टाळ्या वाजवल्या आणि स्वतःसाठी एवढ्या. जल्लोष कुठे आहे? तुमचं विजन पूर्ण झालंय स्वतःसाठी. थँक्यू व्हेरी मच. ज्यावेळी डाऊन वाटेल, ज्यावेळी झोप लागत नाही असं वाटेल ना, त्यावेळी फक्त एवढं व्हिज्युअलाइज करा. थँक्यू. क्वेश्चन आन्सर्स, कोणाला काही प्रश्न आहेत? 1, 2, 3 प्रश्न घेऊयात आपण. हॅलो मॅम, आय एम अभिषेक फ्रॉम सिद्धांत कॉलेज. माझा असा क्वेश्चन आहे की कंटिन्यू हॅप्पी आणि मोटिवेटेड कसं राहायचं? म्हणजे गरजच नाही आहे का? मी स्पष्ट सांगते. ह्यांचा प्रश्न काय आहे की कंटिन्युअस हॅपी आणि मोटिवेट कसं राहायचं. हा प्रश्न योग्य आहे. तुझं नाव काय?
अभिषेक अभिषेक अभिषेक, थँक्यू अभिषेक. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पण एक माणूस म्हणून विचार करू, आपण खरंच राहू शकतो का? नाही, अप अँड डाऊन्स राहतातच. जे 24/7 हॅपी राहतात, माझ्या मताप्रमाणे काहीतरी चुकलंय. हे का सांगतेय? काहीतरी उतार-चढाव येत राहणार. ज्यावेळी हॅपी वाटत नाही त्यावेळी मगाशी 2 प्रश्नांपैकी एक प्रश्न काय विचारशील स्वतःला? मला काय होतंय सध्या? तुला मे बी थोडंफार कधी सॅड वाटेल, स्ट्रेस येईल. मग मला काय हवंय? मला रिलॅक्स राहायचं आहे, मला खुश राहायचं आहे. ठीक आहे, मग खुश राहण्यासाठी माझ्यात कोणते बदल हवेत? ह्या 3 प्रश्नात होऊन जाईल. पण हे असं कधीच होणार नाही की तुम्ही खूप खुश राहाल, पण बाह्य जग काही ना काहीतरी चॅलेंजेस देत राहणार की नाही. सो जेव्हा केव्हा असा इम्पॅक्ट स्वतःवर पडतो, कंटिन्युअस खुश राहण्याचा अट्टहासच तुम्हाला जास्त स्ट्रेस देतो. जसं जग चाललंय तसं चालू दे. जेव्हा तुला काहीतरी वाटेल किंवा तुम्हाला काहीतरी वाटेल की मला स्ट्रेस आला आहे किंवा मला खुश नाही राहता येत आहे, तेवढ्यापुरतं बदल करून काम सुरू ठेवायचं. कायम कंटिन्युअस हॅपी, कंटिन्युअस मोटिवेटेड माणूस राहूच शकत नाही. पण तुम्ही एज्युकेट होऊ शकता की ज्यावेळी मोटिवेट वाटत नाही त्यावेळी स्वतःला मोटिवेट आपण कसं करायचं. आत्ताच्या व्हिज्युअलायझेशननं मोटिवेट झालं, हां, सेम सुरू ठेव ना. ओके, थँक्यू. थँक्यू. आपले इतर प्रश्न असतील तर मॅडमना आपण नंतर विचारू शकता. आपल्याकडे वेळेची मर्यादा असल्यामुळे आपण एकच प्रश्न घेतोय. ठीक आहे. मग ठेवू नका, सतत काहीतरी विचार करत राहा. भविष्याचा विचार करा, आपल्या करिअरचा विचार करा. मित्रांनो, खरं तर आजच्या घडीला आपण बघितलं तर आज सगळ्यात मोठी समस्या आपल्यासमोर जी उभी ठाकली आहे ती आहे एनर्जी, अर्थात ऊर्जा. आणि या ऊर्जेचे स्रोत आता मर्यादित होत चालले आहेत. त्यामुळे नैसर्गिक ऊर्जेकडे आपल्याला पर्यायानं वळावं लागतं आहे. अशा वेळेला ग्रीन एनर्जी ही संकल्पना आता जोर धरू लागली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रात, भारतात, देशात, परदेशामध्ये काम सुरू आहे. अशाच ग्रीन एनर्जी सोल्युशन्सवरती काम करणारे सिद्धार्थ मयूर आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. H2E पॉवर सिस्टीम इंकचे CEO आणि फाउंडर प्रेसिडेंट सिद्धार्थ मयूर यांना मी मंचावरती आमंत्रित करतो. या स्वदेशी ऊर्जा, स्वावलंबी भारत असं ब्रीद घेऊन त्यांनी या H2E पॉवर सिस्टीम इंकची स्थापना केली आणि आज ग्रीन एनर्जी सोल्युशन्सवरती ते काम करतायत. आपलं मनापासून स्वागत. आणि येनच्या वतीनं मी यश देवधर यांना विनंती करतो की त्यांनी सिद्धार्थ मयूर यांचं स्वागत करावं. सिद्धार्थजी, आपलं मनापासून स्वागत. आणि भविष्यातल्या ऊर्जे प्रश्नासंदर्भात आपण काम करताय आणि स्वावलंबी भारत या ऊर्जा क्षेत्रामध्ये व्हावा हे आपलं उद्दिष्ट आहे. आपण महाराष्ट्राचे सुपुत्र आहात आणि आपल्याला त्याचा सार्थ अभिमान असल्याचं आपण वेळोवेळी दाखवता, ते प्रदर्शित करता, मत प्रदर्शित करता. त्यामुळे आज या पुणे जिल्हा, पुणे शहर आणि परिसरातल्या विद्यार्थ्यांसाठी आपण काय मार्गदर्शन कराल अशी आम्हा सगळ्यांनाच उत्सुकता आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधावा. नमस्कार, गुड मॉर्निंग टू ऑल. माझं नाव सिद्धार्थ मयूर. मी सोशल एंटरप्रेन्योर आहे. मी ऊर्जा क्षेत्रात काम करतो. आय थिंक माझं इंट्रोडक्शन सरांनीच केलेलंच आहे आणि थँक्यू फॉर दॅट इंट्रोडक्शन. आज माझा जो बिझनेस आहे तो एनर्जीचा बिझनेस आहे.
आणि यूथ बरोबर जेव्हा इंटरॅक्शन असतं तर यूथ इज एनर्जी आणि एनर्जी जी यूथकडनं मिळते तर ती एनर्जी इज वॉट द कंट्री इज लुकिंग फॉर. सो नो इफ यू लुक ॲट इट इन दॅट वे. तर I will walk you through a little bit of my journey, a little bit of how I was able to come from very humble backgrounds, and we've been able to build an organization today which I think India madli आम्ही पहिली organization आहे जे ग्रीन हायड्रोजन क्षेत्रात, ग्रीन मोबिलिटी क्षेत्रात किंवा ऑल्टरनेट फ्युएल क्षेत्रात ज्या दिशेने आम्ही काम करतो आहे. ऑफकोर्स आमचं काम अजून 1/4 झालेलं आहे. अ लॉट ऑफ वर्क स्टील हॅज टू बी डन, अ लॉट ऑफ इनिशिएटिव्ज हॅव टू बी टेकन. आणि मला आता 12 वर्ष झाली या क्षेत्रात काम करत असताना. अजून इकडनं 12 वर्ष अधिक लागणार आहेत फॉर मी टू रिअली सी सक्सेस. यू नो वेन यू टॉक अबाउट सक्सेस इन टुडेज वर्ल्ड इज दी सक्सेस ऑन युअर बॅलन्स शीट, टॉप लाईन बॉटम लाईन जे म्हणतात. तर माझी जर्नीबद्दल थोडं आय विल स्पीक अबाउट अँड आय थिंक वी कॅन ऑल्सो मेक दिस इंटरॅक्टिव्ह. इफ एनी वन ऑफ यू हॅज एनी क्वेश्चन्स किंवा तुम्हाला काही रेकमेंडेशन्स पण असतील, सो यू नो बिकॉज द यंगर पीपल कम विथ अ लॉट ऑफ न्यू एक्सपोजर. म्हणजे मी माझ्या मुलाला पण आणलं आज इकडे. तर या लोकांकडनं मी शिकत असतो बिकॉज आम्ही ज्या जनरेशनमध्ये होतो तेव्हा आम्हाला एक्सपोजर खूप कमी होता. इंटरनेट किंवा यूट्यूब किंवा जेवढं आज वेगवेगळ्या क्षेत्रातलं एक्सपोजर मिळतं आहे, आम्हाला फक्त माहिती होतं BCom करायचं किंवा इंजिनिअरिंग करायचं. नो सायन्स और BCom, देर ओनली 2 स्ट्रीम्स दॅट वेंट ऑन. सो लुकिंग ॲट अ लाईफ जर्नी, माझं 2009मध्ये म्हणजे आय एम अ व्हेरी इंटरेस्टिंग स्टार्टअप. इफ यू लुक ॲट इट, यू नो हाऊ माय जर्नी स्टार्टेड. आय एम वर्किंग ऑन समथिंग विच इज व्हेरी हाय टेक्नॉलॉजी. म्हणजे आमच्या क्षेत्रात केमिकल इंजिनिअरिंग हा एक मोठा विषय आहे, इलेक्ट्रोकेमिकल दुसरा विषय आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग तिसरा विषय आहे, अँड कम्प्युटर सायन्स. यू नो ऑल ऑफ दीज मिक्स टुगेदर इज वॉट वी मेक. द प्रॉडक्ट जे आम्ही बनवतो त्याला इलेक्ट्रोलायझर म्हणतात, विच इज 6th स्टँडर्ड फिजिक्स बुक यू मस्ट हॅव लर्न्ड. यू नो यू स्प्लिट वॉटर, यू प्रोड्यूस हायड्रोजन, यू प्रोड्यूस ऑक्सिजन. आणि मग फ्युअल सेल आम्ही बनवतो जे हा हायड्रोजन किंवा नॅचरल गॅस घेऊन इलेक्ट्रिसिटी, हीट आणि वॉटर बनवते. आता याच प्रोसेसमधनं आम्ही फ्युअलसुद्धा बनवतो, म्हणजे अमोनिया बनवतो, मेथनॉल बनवतो, केरोसिन बनवतो. सो नो सो लॉट ऑफ दोज थिंग्स दॅट द टेक्नॉलॉजी डज. नाव हेडिंग अन ऑर्गनायझेशन लाईक दिस अँड स्टार्टिंग अन ऑर्गनायझेशन लाईक दिस, माय एज्युकेशन बॅकग्राऊंड इज BCom. यू नो आय हॅव नथिंग टू डू विथ इंजिनिअरिंग फ्रॉम अ लॉंग शॉट. सो जेव्हा लोक म्हणतात की आपण इंजिनियर झालात तर हे काम करू, अकाउंटंट झालात तर ते काम करू, तर मी अगदी विपरीत आहे. मी जे माझं अकॅडमिक क्वालिफिकेशन आहे त्याच्या ॲब्सल्यूट विपरीत काम करतो आहे. तर ही जर्नी माझी सुरू झाली 2009 साली. मी एक छोट्या गावातला आहे, जळगाव म्हणून गाव आहे उत्तर महाराष्ट्रात. तर जळगावच्या जवळ चोपडा म्हणून आमचं गाव आहे, विच इज माय अँसेस्ट्रल विलेज. So I don't know how many of you are from Pune or how many of you are from rural India, but I belong to rural India and I'm an immigrant in Pune. So I'm an example of the urbanization that is happening. म्हणजे जे शहरीकरण म्हणतात. Though I don't believe in this urbanization, मला कधी पण वाटतं की villages should get empowered, विलेजमध्ये एंटरप्राइज झाली पाहिजे. पण आय एम परत विपरीत एक्झाम्पल आहे. मी पुण्यात येऊन आय हॅव बिल्ट वॉट एव्हर आय हॅव बिल्ट. सो 2009 दिवाळीला मी जळगावला गेलो होतो आणि जळगावला दिवाळीची पूजा केल्यानंतर चोपड्याला आजी असते, तर तिला फोन केला दिवाळी ग्रीटिंग्स एक्सचेंज करायला. तर ती मला म्हटली की दिवाळीची पूजा भरपूर छान झाली, पण दिवे नव्हते, तर कॅन्डल लाईटमध्ये आम्ही दिवाळीची पूजा केली. सो लिटरली दॅट कॉन्व्हर्सेशन इज वॉट स्टार्टेड माय कंपनी. म्हणजे माझं तोपर्यंत एनर्जी क्षेत्रात फक्त म्हणजे वीज चालतं, दिवे दिसतात, यू नो दॅट इज ऑल दॅट आय न्यू अबाउट इलेक्ट्रिसिटी ऑर एनर्जी. अँड त्या दिवशी दिवाळीचं जेवण जेवू शकलो नाही. त्या दिवशी यू नो आय बेचैन होतो की आपले लोक 30 किलोमीटर लांब माझं गाव आहे, तिकडे दिवे नाहीत. माझ्या घरी 3 AC लागलेले होते, आमची पूजाची रूम असते तिकडे 3 AC होते. सो यू नो डिस्पॅरिटी केवढी जास्त आहे. आणि दॅट इन्सिडंट स्टार्टेड दॅट जर्नी. त्याच्यानंतर 1-1.5 वर्ष मी माझ्या जीवनातला टाकला टू अंडरस्टँड व्हॉट द डायलेमा वॉज.
कारण डायलेमा कसा असतो की आज तुम्ही जर बघितलं एव्हरीबडी इज टॉकिंग ग्रीन एनर्जी ग्रीन इलेक्ट्रिसिटी बट ॲट द सेम टाईम दे आर सेईंग दॅट प्रोग्रेस पण झाली पाहिजे. मोदीजी म्हणतात 5 ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये आपण गेलं पाहिजे, पण टू गो टू 5 ट्रिलियन इकॉनॉमी आपलं एनर्जी कन्झम्पशन वाढलं पाहिजे आणि एनर्जीसाठी आपल्याला कोळसा जाळायला लागेल. सो देर इज अ व्हेरी इंटरेस्टिंग एनर्जी डायलेमा दॅट वी गो थ्रू. सो आय वेंट थ्रू दॅट बिग डायलेमा. 1.25 वर्ष मी टाकला त्याच्यात की आपण एक्झॅक्टली करायचं काय. तर एक विजन स्टेटमेंट लिहिलं त्याच्यानंतर की दिस इज एक्झॅक्टली व्हॉट वी शुड बी डुईंग. आणि तो विजन स्टेटमेंट घेऊन मी जगाभरात हिंडलो की या स्टेटमेंटमध्ये फिट होणारी टेक्नॉलॉजी कुठली. तर विजन स्टेटमेंट होतं 24/7 क्लीन ग्रीन रिलायबल अँड अफोर्डेबल एनर्जी टू ऑल. टेकिंग दॅट ॲज द पर्पज ऑफ एक्झिस्टन्स. म्हणजे मी ते नक्की केलं की मी जर हे काम करू शकत नसेल तर मग मला जगायचंच नाही. सो आय हॅव गॉन इन टू दॅट ट्रान्स दॅट आय डोंट वॉन्ट टू लिव्ह ॲट ऑल. हे नाही करायचं तर जगायचं नाही. तर करत करत मी फ्युअल सेल म्हणून टेक्नॉलॉजी आय बम्प्ड इन टू. सो दॅट फिटेड इन टू माय स्टेटमेंट. आता इकडे खूप इंटरेस्टिंग इन्सिडेंट झाला माझ्या जीवनातला विच फॉर ऑल ऑफ यू यंग पीपल वेन एव्हर वी टॉक अबाउट डुईंग समथिंग अँड तुम्हा लोकांना आय इंटरॅक्ट अ लॉट विथ पीपल इन 18 to 24 एज कॅटेगरी. आय मेंटर क्वाईट अ फ्यू ऑफ देम. सो हिअरिंग नो इज समथिंग यू आर नॉट यूज टू. कारण तुमची जी जनरेशन आहे तुमच्या पालकांनी तुमच्यासाठी तुम्हाला नाही म्हणण्याच्या आधी एव्हरीथिंग हॅज बीन गिवन टू यू. सो थिंग्स हॅव कम व्हेरी इझी ॲज कम्पेअर्ड टू आवर जनरेशन ऑर मे बी इवन जनरेशन प्रिव्हियस टू आवर्स. तर आय वेंट थ्रू दिस प्रोसेस वेअर अ लॉट ऑफ पीपल सेड नो टू मी. दे टोल्ड मी की तुमची इलेक्ट्रिकल बॅकग्राऊंड नाही, तुमच्यावर आम्ही काम कसं करणार, आम्ही तुमच्या पैसे कसे लावणार. सो लॉट ऑफ दीज थिंग्स केम. तर कटिंग द स्टोरी शॉर्ट आय लँडेड एट अ इन्स्टिट्यूट कॉल्ड फ्रॅनोफर इन्स्टिट्यूट इन जर्मनी. ही जगातली सगळ्यात मोठी अप्लाइड रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. तर त्यांनी ही फ्युअल सेल टेक्नॉलॉजी डेव्हलप केली होती. तर त्यांना मी सांगितलं की बाबा मला भारतात असं असं करायचं आहे, सो आय वॉन्ट दिस टेक्नॉलॉजी. तर ते म्हटले की वी कॅनॉट गिव्ह यू बिकॉज तुमचं फायनान्शियल स्ट्रेंथ नाही. टेक्नॉलॉजी घ्यायला तुम्हाला काही 20-25 कोटी रुपये लागतील. तर तुमची बॅलन्स शीट इज नॉट इवन 1/10 ऑफ वॉट एव्हर वी आर टॉकिंग. And plus you don't have a background and we cannot put our name against you and then you fail and our institute gets a bad name. We are a 150-year old institute. So in 4 months I made 4 trips. म्हणजे असं ते छोटा मुलगा कसा हट्टीवर लागतो तर आय वॉज व्हेरी व्हेरी कमिटेड टू दिस. तर शेवटच्या ट्रिपला त्यांचे इन्स्टिट्यूट डायरेक्टर मला भेटले. ते म्हटले की मिस्टर मयूर व्हॉट इज द इन्सेंटिव्ह मोटिवेशन काय तुम्ही दिस इज डेफिनेटली बियॉन्ड मनी and why are you coming here every now and then? We Germans don't work like Indians or Americans where if you persuade us we will say yes, if we say no it is a no. But I still want to hear what your incentive is to do this. मी त्यांना म्हटलं प्रोफेसर a dog in a metropolitan city like Pune or Mumbai lives a better life than a human being in my village. And the key reason for this is energy. And with the technology I'm asking, I want to change this. I want to at least give a human being in the village a right to live like a dog. So that's how harsh the reality is. Why I'm taking this example is the dog food industry in India is worth 9,000 crores. So I'm comparing that with the life of my villager, farmer in the village. So based on that discussion, he said, okay, we'll give you the technology. But how will you raise the money? I said, we'll raise the money. एक चाल मिळाली आपण करू काही त्याच्यात. So starting from there, we've been able to build an organization literally from zero money. We had about 2-3 lakh rupees in the bank balance or something like that. And today, the big boys, Reliance, Adani, or L&T, all these people are getting into the fuel cell or electrolyzer business. All of them have definitely made a phone call to H2E because this is the only company which has technology today. So आम्ही हे 10 वर्षात 11 वर्षात मी सगळ्यांना म्हणत असतो की 12 वर्षाचा एक तप असतो आपल्या भारतीय संस्कृतीत म्हणतात. तर 12 वर्ष आम्हाला संपले तर 12 वर्षात आम्ही ही व्हॅल्यू क्रिएट करू शकलो दॅट वी आर सीक्ड आफ्टर बाय अ लॉट ऑफ बिग कंपनीज. द गव्हर्नमेंट इन्व्हाइट्स अस. आता नॅशनल हायड्रोजन मिशन भारताने पब्लिश केलं 2 फेब्रुवारीला. तर आय वॉज वन ऑफ द ऑथर्स ऑफ दॅट मिशन डॉक्युमेंट. अगेन डिस्पाईट नॉट हॅव्हिंग अ बॅकग्राऊंड ऑन टेक्नॉलॉजी
But I always joke with my people that, I am an engineer by profession, not by academics. The inspiration or the inference I want to draw here for all of you, all of you are at a very interesting juncture in life. आणि मी आता ग्रीन रूमला असताना मी बोलत होतो सगळ्यांशी की द ओनली थिंग दॅट आय मिस इन लाईफ इज दॅट आय वॉज बॉर्न 20 years टू अर्ली. मी जर आज जन्मलो असतो या काळी, इफ आय वॉज 21 टुडे, माय गॉड, आय मीन व्हॉट आय वूड हॅव डन. अँड दी ऑपॉर्च्युनिटी स्पेस एवढी मोठी आहे आणि तुम्हाला जो पोटेन्शियल आहे आज, इफ यू हॅव अ ड्रीम, देर आर पीपल विलिंग टू फंड यू, देर आर पीपल विलिंग टू मेंटर यू. People like us, when we started, of course we had a family and they were very supportive, but the qualitative mentoring पाहिजे ती available नव्हती. So you people are at the most envious age that anybody can be, and a lot of people that I speak to, or my friends and their children, आणि भरपूर लोक म्हणत असतात की आम्ही आता अमेरिकेला जाऊ शिकायला, युरोपला जाऊ शिकायला. आणि माझा तो कधी पण विरोध असतो. आय ऑलवेज कीप टेलिंग पीपल दॅट व्हॉट यू कॅन लर्न हिअर यू कॅनॉट लर्न एनिवेअर इन द वर्ल्ड. म्हणजे दे कॅन गिव्ह यू गुड अकॅडमिक्स, पण भारतात जे तुम्हाला बेसिक लाईफ शिकवतात, आय विल गो बॅक टू अनदर एक्झाम्पल. वेन आय वॉज 21, मला एक MBA करायचं थोडं डोक्यात प्रताप पडला होता. समबडी टोल्ड मी यू डू एन MBA तो तेरा जिंदगी भला हो जाएगा, अच्छी लड़की मिल जाएगी, वॉट एवर स्टोरी. So I went to the US, I did my GMAT, I went to a very top school I had applied for. They called me for an interview. And I'll cite that whole interview process for you people. It was a very interesting interview. मी लिहिलं होतं माझ्या फॉर्ममध्ये, I have a 19-year work experience. I was 21 with a 19-year work experience. And I was surrounded by, there were 3 people, I was sitting right in between, 3 people here, 3 people there. And this lady, she started that, she said that maybe you've not understood English, or maybe you've not understood the question. And I said, ma'am, I very well understood the question. So, तो दूसरा होता, त्यांचा senior होता, बोले, can you care to enlighten us? Maybe, we are at a big business school, we don't understand things. I said, sure. So I said, see, sir, I was born in a middle-class family. And I was born in a joint family. So, you have to give me certain considerations. And then one of the considerations is that we Indians are a little better in terms of our intellect than rest of the world. I said, just for my answer, accept this as a fact. And I said, when I was born, we were about 20 people living in the same house. आणि मी सगळ्यात छोटा होतो. आणि पैसे नव्हते घरात. So, we were not born to a wealthy family. वी वर ओके. म्हणजे तर तिकडे रिसोर्स क्रंच कधी पण असायचा. एक गोळी आणायची म्हणजे 10 मुलांसाठी गोळी आणायला लागायची. तर माझे काका होते, तर त्यांना मी पटवून ठेवलं होतं. सो ही यूज टू गेट दॅट रावलगावची चॉकलेट फॉर मी, अँड आय यूज टू ईट दॅट, अँड दॅट वॉज माय थिंग. सो मॅनेजमेंट ऑफ पीपल, मॅनेजिंग रिसोर्सेस, मॅनेजिंग पीपल, आय स्टार्टेड लर्निंग दॅट सिन्स आय वॉज 2 years of age. बिकॉज आय वॉज द यंगेस्ट, आईचं जे पण फ्रस्ट्रेशन असायचं ते माझ्यावर निघायचं. तर काही पण मी केलं, छिंक पण मारली तर मला एक टपली मिळायची, एक कानात मिळायची. सो मॅनेजिंग इमोशन्स इज ऑल्सो आय स्टार्टेड लर्निंग वेन आय वॉज age 2. वडील तेव्हा बिझनेस ग्रो होत होता, तर आमची वडिलांची भेट फक्त डायनिंग टेबलवर व्हायची वेन ही यूज टू डिस्कस बिझनेस विथ हिज पीपल. अकाउंटंट असायचा, हे ते. तर ऑन द जॉब ट्रेनिंग पण 2 वर्षापासून चालू झालं. जेव्हापासून नाव माहिती पडायला लागलं, दिस इज वॉट वी लर्न ऑन द जॉब. अँड सो मॅनेजिंग अ टीम, मॅनेजिंग रिसोर्सेस, लर्निंग ऑन द जॉब, HR ॲज अन ॲक्टिव्हिटी, मार्केटिंग ॲज अन ॲक्टिव्हिटी, हे रोज म्हणजे एव्हरी डे वी लर्न. For all of you also, some of you have come from Mumbai, some of you have come from Aurangabad, Nagar, or different parts of the state. I can guarantee की तुम्ही जसं प्लॅन केलं असेल तसं घडलं नसेल आपल्या देशात. आपण people always say की आपल्या देशात केवढे प्रॉब्लेम आहेत. I take that as opportunities. That is developing our intellectual and our capabilities to negotiate with different things. तर इकडे येताना आता I live in model colony, so I normally take a different route. I had to take a different route because कुठे मध्येच काम चालू होतं. तर मी इकडे 10:30 मला सांगितलं होतं ऑर्गनायझर्सने, मी तरी 10:32ला पोचलो. आय हेट कमिंग लेट, बट 10:32ला पोचलो बिकॉज देर वॉज अ डिफरंट रूट. सो आवर माइंड इज ऑलवेज ॲट वर्क, अँड दॅट गिव्स अस दॅट केपेबिलिटी. वाय आर इंडियन्स डुईंग व्हेरी गुड इन सॉफ्टवेअर इज बिकॉज आवर analytical thinking skills are very well developed.
So I said, these are the reasons I had this, I had written, I have a 19-year work experience. Two of those professors stood up and clapped for me. And then, they said, we will call you for the second interview, and then we start the admission process. मी परत गेलो न्यूयॉर्कला आणि मला एक आयडिया आली होती. एक प्लेनमध्ये एक मनुष्य भेटला, बोले कॉपर के ऊपर कुछ करते हैं हम लोग. So I ended up starting a company there, and then they called me for an interview. I said, no, I already got funding from some investor in New York, and I started a company called ecopper.com. It was an end-to-end marketplace for non-ferrous metals. So dealing with right from the mine to the smelter to the end customer, we built an entire software on that. So the school that I had gone to was Harvard Business School, which unfortunately I did not take admission. घेतली असती तर कदाचित I would have had a doctor in front of my name today, or maybe I would have been somewhere else. But no regrets. I mean, I'm doing pretty good wherever I am, adding value to things. And for all of you, opportunities, people always ask me कि कौन से field में जाना चाहिए. And the standard answer is that get into a field where you will be able to serve the people. And when you say serve the people, if you also go to my website, we have written there are 7 stakeholders. म्हणजे माझ्या कंपनीमध्ये 7 shareholders आहेत आणि in ascending order. आणि जेव्हा पण प्रॉफिट येईल हे 7 shareholdersला प्रॉफिट डिस्ट्रीब्यूट होईल. तर those 7 shareholders in my company are, first is Mother Earth. Very important. You would not be here if the Mother Earth was not there. The second shareholder is the country, because the country gives me that identity. I am known as an Indian. I am not known as Siddharth, or I am not known as, whatever. I am known as an Indian. When I go outside, people always see that, this person comes from India. So that's my identity. The third is the society we live in. All of us here, we live in Pune. Society tumhala jagu dete, society tumhala protsahan dete. The number 4 is your partners, your investors, your bankers, without which you can do nothing. The 5th is your customer, because तुम्ही जे पण काम करता customer नसेल तर धंदा होणार नाही. Number 6 is the associates, people who work with you, people who leave their families, people who trust in your vision. म्हणजे माझ्याकडे जे पण कामाला येतात, I have a lot of regard for them, because as a startup company, you have better opportunities. They left those opportunities and they came to me. And हे सगळ्यांमधनं profit distribution होऊन काही पैसे राहिले, तो the 7th stakeholder is me as the promoter. So, that is the philosophy that I have adopted, and that has really got me to the level where I am. Normally, people put it the other way around, कि मला किती पैसे मिळतील. Half of us, or half of the people I know in Pune also, are working as non-paid employees to German automakers, because everyone wants to own a Mercedes. Everyone wants to own a Porsche. आपण ते बघतो Porsche, आपल्याला वाटतं की अरे बॉस क्या बड़ी गाड़ी में जा रहा है. I want to own a Porsche at some point in time. But how about making sure, I tell my team, आमचं जेव्हा टीम मीटिंग्स होते तर मला एक नवीन असोसिएट जॉईन झाली, तर शी आस्क्ड मी that sir, why are we working? H2E काम क्यों करते हैं? And आपका विजन क्या है? तो मैंने बोला कि जो फार्मर है उसको हम अगर 24 आवर इंडिपेंडेंस दे सके एनर्जी से, and if that farmer comes back from the suicidal route and becomes prosperous, ऊर्जेतून आपण उन्नती उत्पन्न करू शकलो, that is the bottom line for my company. So that is success. So, there was one journalist once asked me in Delhi, we had a press conference, and he said, when will H2E be a unicorn? Unicorn हा शब्द आजकाल खूप मोठा आहे ना. There are so many startups becoming unicorns, and billion-dollar valuations, this, that. So I told him about 20 years I will take. तो वो बोलता है, boss, you are in the sunrise industry, you have technology, आप तो 2-3 साल में आपका valuation हो जाएगा $1 billion. So I said, sir, मेरा unicorn valuation is the day I am able to serve 1 billion customers. When you serve 1 billion customers, that is when you become a unicorn. You don't become a unicorn because the valuation grows. Because end of the day, I'm getting into a little philosophy here, must be boring for all of you young minds. But at the end of the day, all you need is 13,000 rupees savings for your last journey. म्हणजे तुम्ही including sandalwood, including 12व, 13व सगळं calculate केलं तर 13,000 रुपये लागतात. So that is the saving that you need as an individual in life. Rest, you have to contribute, you have to give back to the society, you have to work to add value. आपण value add करत नसाल तर आपण, we are like most of the people, I always say this to myself, that देवाने मला, he made me, he or she, whatever God is, I don't know,
the gender, but when God made me the best of their creations, He didn't made me a lizard or a butterfly. I was born as a human, so I should justify God's decision. God should not repent at the end of the day that, इसको पैदा किया, आया, खाया, पिया, मर गया. किया क्या? कुछ नहीं किया. Why did you live? Why did you, do whatever you did? So that is what drives me. That's what gets me wake up every morning at 5 o'clock, irrespective. If I sleep at 4, I still wake up at 5. That's a discipline has come not because I'm fascinated towards fitness or I want to wake up, I want to be in the 5 a.m. club. It is because I'm driven that there is value you have to do. You only have 24 hours. And in the 24 hours, if I can make it happen, I can really make a difference. It's not about, how many billions I make or trillions I make, but how can I make a difference to this world? So that's been my journey, Some of what I said must be boring to you people because, the younger minds think a little differently. But I think I'm very keen to also learn from you all. I've told you my story. If there are any suggestions or recommendations you may have, I'm always willing to learn and change because I think that's the only thing that one must keep doing, studying and learning and changing. As we grow older, we have to grow wiser. So all of you, thank you for giving me this opportunity and listening to me. And a bigger thank to you is for, being here, being in India, being stationed here, trying to work for this country, trying to build some enterprise. Some of you, maybe you would be unicorns at some point, or some of you would get into some job where you'll make a big, big difference to this world. And it doesn't matter, some of you can be a Sundar Pichai, but some of you can also be somebody who is developing a very common sense thing which will help change the lives of people. So the only question I ask, and I urge all of you to ask every morning you wake up, is what am I doing to change the lives of people? And when you do that, तुमची लाईफ ऑटोमॅटिक चेंज होईल बिकॉज तुम्ही दुसऱ्यांना जर उन्नती देतात, तुम्ही दुसऱ्यांना सुख देतात, यू विल ऑटोमॅटिकली इम्प्रूव्ह. And that I think is the key to entrepreneurship as a subject. As you know, I'm a first generation entrepreneur. Of course, my father was into business. I chose not to get into that business. But I started something on my own, built it up from ground zero. So I think I'm the best example of somebody who is a nutcase, who had a crazy dream and pursued the dream and have reached so far. And miracles happen along the way. म्हणजे मला आजपर्यंत एक पण संधी अशी मिळालेली नाही जिकडे बँकेत पैसे नाही आहे, उद्या सकाळी पैसे चुकवायचे आहेत, कुठनं आणि कुठनं रिसोर्स आला आहे. My wife always tells me that पैसा किधर से आने वाला. I always tell her इधर. And she says, this is very funny. I said, no, God has chosen me to do this work. It is God's responsibility to bring me the resources. The day the resources dry up, which means either I'm not on the right course or God does not want me to do this. So आजपर्यंत, the amount of money that our company has invested, त्याचं 1/10 पैसे पण माझ्याकडे, म्हणजे मी इमॅजिन पण करू शकत नव्हतो की एवढे कोटी किती असतात, झिरो किती म्हणतात. सो रिसोर्सेस हॅव कम, partners have come along. Today we are very proud to say that one of the key investors in my company is the Poonawala family. And they chose to invest with me, and they are part of this vision of bringing energy independence to our world, of getting to net zero. So, you keep listening to this concept of net zero, energy independence. Modi ji has declared that 2047 will become energy independence. I wrote this in 2009. is स्वदेशी ऊर्जा स्वावलंबी भारत. जोपर्यंत आपली ऊर्जा ह्या देशात आपण उत्पन्न करत नाही, आपला देश स्वावलंबी होऊ शकत नाही. And that goes even internal. Even the urja that you have in your body, the reason I'm standing here is energy. So till the time I don't produce that energy myself, I cannot become a self-reliant person. Forget about becoming a self-reliant nation. So I urge all of you to look within. There is so much energy, and with that energy, there is so much we can do. I mean, it is mind-boggling if you really channelize yourself. Somebody was telling me day before yesterday that, example of that magnifying glass and the sun. You focus the magnifying glass on a paper with the sun rays, the paper will burn. So this is, physics or chemistry experiment that we do. So similar with you, if you channelize all your energies, focus your efforts, you will be able to create miracles. So whoever says that, माझ्याकडनं होत नाही, किंवा I am unlucky, I am this, that, there is nothing like that. All of us are exactly the same. No father or mother
would ever create a child and have differentiation between their children. So if God has created us, we can never do that. And last but not the least, gratitude. I always say this to myself every morning and everyone, that please have gratitude towards life. You're alive today, your parents, your children, or your husband, wife. There is a lot of times we do not express our gratitude to people. And I keep telling this even to my wife. I mean, without her support, I would not be even a small percentage of what I am. People always say that me mehnat ke liye, me he kela, me te kela. But there are times when my wife has given me some inputs, which have been like, the management guru inputs, and they come with so much of common sense. They come with so much of greater sense, the sixth sense that they come. And your parents, so I'm sure, all of you do revere your parents and respect them. But my parting request rather to all of you is that please include gratitude in your life, and you'll see that gratitude as a word and empathy as a feature will take you to some other level in life. You'll start excelling in whatever you're doing. So thank you very much once again. Thank you to the organizers for giving me this opportunity. And if anybody has any questions, I would be more than happy to answer those either now or offline or wherever. Yes. Good morning, sir. Very good morning. My name is Deepak Gupta. And sir, I asked your question, you said your journeys as a life. But I have the questions when we start up the business to the market, which thing is the analyzed to the become to the markers of our business? नाही मला तुम्ही रिपीट कराल किंवा मराठीत सांगा मला. सर माझा प्रश्न असा आहे की जेव्हा आपण मार्केटमध्ये स्टार्टअप करतो किंवा एखादा बिझनेस आपण पब्लिश करतो मार्केटमध्ये, त्या ठिकाणी आपल्याला विच थिंग्स आपण अनालाइज केले पाहिजे किंवा आपले साध्य केले पाहिजे की आपले मार्केट्समध्ये आपले प्रोडक्ट परचेस किंवा चांगल्या प्रकारे आपल्याला परफॉर्मन्स विल बी बिल्ड देअर. आय थिंक 2-3 विषय आहेत. एक तर मार्केट नीड, म्हणजे तुम्ही जे काम करताय त्याची गरज मार्केट आहे का, किंवा are you solving a problem? Like I'll give you one example of the work that we do. So we are producing hydrogen. So I always ask myself whether I'm solving a problem for the end customer. So the problem, yes, we are solving because we are bringing alternate fuel. The second consideration that we should always do is that the customer is more intelligent than the sum total of intelligence that we have. आपण कधी पण ॲज अ सायंटिस्ट ऑर ॲज अ एंटरप्रेन्योर आपल्याला वाटतं की हा प्रोडक्ट चांगला आहे, कस्टमर शुड टेक दिस. नो, द कस्टमर इज द मोस्ट इंटेलिजंट पर्सन ऑन दिस प्लॅनेट बिकॉज दॅट कस्टमर इज गिव्हिंग हिज ऑर हर ट्रस्ट टू यू. तो जेव्हा तुम्हाला ₹2 देतो तर ₹2 त्याचे मेहनतची कमाईचे दे आर गिव्हिंग यू ॲज अ ट्रस्ट. सो ऑलवेज पुट युअर सेल्फ इन द कस्टमर शू. गो अँड डू अ स्ट्रेस टेस्ट ऑफ युअर आयडिया. स्पीक टू युअर मदर, स्पीक टू युअर वाईफ. They can give you a complete rundown and tell you, why you're good, why you're bad. So I always do that. If there's something, I go to these two people, or, at least people in the circle who give you a better advice or who give you a very clear advice. But solving the need, making it very, very inexpensive. Nobody is interested in technology. म्हणजे मी टेक्नॉलॉजीमध्ये काम करतो, पण माझ्या घरी अजूनपर्यंत फ्युएलचे लावू शकलेलं नाही. माझी बायको म्हणते हे बहुत एक्सपेन्सिव्ह आहे, घर में नहीं चलेगा. माझं ऑफिस चालतं आहे पण घरी मी लावू शकत नाही बिकॉज शी इज नॉट अलाउिंग मी. So cost is always the biggest feature for whatever you're doing. So low cost madhe, how can you create a better product? Thank you, sir. Thank you. हॅलो सर, मायसेल्फ धनश्री. ॲक्च्युली मी पण एक ऑन्टरप्रेनर आहे. माझी IT कंपनी आहे. आणि मला हे विचारायचं, माझा क्वेश्चन असा आहे की स्टार्टिंगचे जे फेज असतात ऑन्टरप्रेनरच्या लाईफमध्ये तर त्या थोड्या डिफिकल्ट असतात. म्हणजे मी स्वतः फेस करते त्या गोष्टींना. तर मला म्हणजे स्वतःला मोटिवेट ठेवायचं. लाईक आता फर्स्ट इयर जे आहे ॲज अ ऑन्टरप्रेन्युअर, माझ्याकडे क्लायंट्सला मला कलेक्ट करायचं आहे किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत. माझी IT कंपनी आहे तर त्या बेसिसवरती मी म्हणते आहे. तर त्या सगळ्या गोष्टींना मी म्हणजे साईडला ठेवून ऑन्टरप्रेनरशिप कंटिन्यू ठेवण्यासाठी स्वतःला कसं मोटिवेट करू शकेल? बिकॉज जे चॅलेंजेस आहेत ते स्टार्टिंगच्या फेजमध्ये जरा जास्त असतात. ज्या टायमाला कंपनी सेटल होऊन जाते त्यानंतर एका टायमाला सगळं व्यवस्थित होतं. बट स्टार्टिंगच्या फेजमध्ये कसं मोटिवेट ठेवणार स्वतःला? धनश्रीजी, तुम्हाला
एक करेक्शन करतो, सॉरी टू डिस्करेज, बट द स्ट्रगल ऑफ एन entrepreneur is there till the time you're alive. So an entrepreneur is struggle. Without that, it doesn't happen. But how to keep yourself motivated in this entrepreneurial journey, it is if you're fanatic about the vision that you're in, if that vision is giving you sleepless nights, that itself should be a big motivation for what you're doing. But leaving philosophy aside, when you're working on a day-to-day basis, set some long-term and short-term targets. Because काय होतं ना, gratification always gets you ahead. तुम्ही काही victory झाली, तुम्ही, if you win something, then you always want to do things. So keep some short-term goals and keep some easy answers. So, if you're writing an exam and if the first question is very easy, automatically the tough questions become easy. So be kind to yourself. When you set goals, first 2-3 goals, set them easy. की मी उद्या सकाळी 7 वाजता ऑफिसला पोहोचेल. Keep that as a target goal, and you reach at 7 o'clock, you feel very good about yourself. And when you feel good about yourself, you will be motivated to do more and more work. And then as you move on, take tougher and tougher targets. So make long-term goals which are tough, mid-term goals which are okay, very near-term goals which are very easy, so that you will keep on motivating yourself. Okay, sir. Thank you, sir. Thank you. हॅलो सर, गुड मॉर्निंग. माय सेल्फ शिवशंकर सुफलकर. गुड मॉर्निंग. सर, माझा एक प्रश्न होता की सध्या फ्युलचे प्राइजेस वाढत आहेत. सर, सध्या सगळीकडे इलेक्ट्रिक व्हेकलचा बोलबाला आहे. तर त्याच पद्धतीनं नितीन गडकरीजींनी हायड्रोजन कारचं पण एक सांगितलेलं आहे. तर ते सामान्य जनतेला कधीपर्यंत अवेलेबल होतील आणि मार्केटमध्ये कधीपर्यंत हायड्रोजन कार्स येतील, असं तुमचा अंदाज आहे? Petrol prices वाढतायत is in a way it is bad, but for me or my business it is good. So I always look at the petrol prices and say की 200 रुपये झाले पाहिजे. But sorry about that, being a little selfish to my business. But what you spoke about Gadkarijinचं जे Toyota Mirai मध्ये ते he drove. A very interesting thing, I'll get into a little bit of my marketing and my business, what I'm doing. Hydrogen as a subject, is for alternate basis. तुम्ही हा हायड्रोजन फ्युअल कुठे पण जनरेट करू शकतात. म्हणजे लिटरली बालगंधर्वमध्ये ही जी पेटी पडली आहे, या साईजचं इलेक्ट्रोलायझर लावून आय कॅन जनरेट इनफ हायड्रोजन टू पॉवर दिस एंटायर रूम. So that is the beauty of hydrogen, and that's why it is becoming so popular. So now the target is to set up the infrastructure. जसं आपलं पेट्रोल पंप्स आहेत, तर प्रत्येक पेट्रोल पंपवर इलेक्ट्रोलायझर. आता इलेक्ट्रोलायझर म्हणजे काय, तुम्ही सोलरवरनं वीज घ्यायची, पाणी घ्यायचं, पाणीला स्प्लिट करायचं, ऑक्सिजन अँड हायड्रोजन, then store that hydrogen and use it. So that's the life cycle. So right now hydrogen in mobility is more viable for long distance transportation. म्हणजे तुम्हाला इकडनं नागपूरला जायचं असेल तर इट कॅन गो लिटरली ऑन वन फ्युअल. सो 700-800 किलोमीटर एक रेंज मिळू शकते. और यू नीड मोर ॲसेट मॉनिटायझेशन, म्हणजे ॲज कम्पेअर्ड टू इलेक्ट्रिक व्हेकल जिकडे आपल्याला 5 तास 6 तास चार्जिंगला लागतात. आता माझी कंपनी, आम्ही 3 व्हीलर डेव्हलप करतो आहे आणि आम्ही एक बस डेव्हलप करतो आहे. तर आपली बस आय थिंक जुलैमध्ये वी विल ड्राईव्ह इट इन पुणे. द रिक्षा विल बी रेडी इन ऑक्टोबर. सो वाय वी चोज दिस अँड नॉट द कार? Because if you look at a rickshaw, the asset monetization is very important. जो रिक्षा चालक असतो त्याला जर तुम्ही सांगितलं तू 4 तास बॅटरी चार्ज कर, not interested, because he has to make money. So with the hydrogen, he can keep the car running, his rickshaw running 24/7. Plus another interesting business idea that I have come up with is vehicle to grid and vehicle to home. आपली ग्रीड कधी पण पीक आणि अनपीकमध्ये जाते. म्हणजे जेव्हा पीक डिमांड असते तेव्हा वीज कधी पण कमी असते. रात्री त्यांच्याकडे आहे, तुम्ही जर रात्री MSCBकडे गेलात की आम्हाला रात्री 2 वाजता वीज द्या, ते तुम्हाला 2 रुपयामध्ये देतील. बट इन द डे दे विल चार्ज यू 14 रुपीज फॉर द सेम. सो वेन एव्हर देर इज पीक डिमांड, दिस रिक्षा फेलो कॅन गो टू दी ग्रिड अँड ही कॅन इम्पोर्ट हिज पॉवर. So instead of just doing passengers, that fellow can make money even by selling power. He can go home, he can plug it into his home grid and he can run his home. So vehicle to home, vehicle to grid. These are interesting things that can happen with hydrogen. And on the emission side, there is water. तुम्ही तिकडे glass lava and you drink water. So it's that clean water. Of course, not literally. It is demineralized water. You have to mineralize it and then drink. But I believe that in the next 2 to 3 years, India is poised for a big revolution on this whole automotive sector as well. And technology is cheap hota hai. The cost of hydrogen is coming down as we speak. I would not be surprised that if we have a similar event in 2026, at least 5 cars in the parking lot would be hydrogen powered cars.
हा शेवटचा प्रश्न असेल, यानंतर नेक्स्ट सत्र असेल. सर गुड मॉर्निंग सर. Morning. माझं नाव सौरभ कैलास पासाटे, सिटिजन कॉलेज ऑफ कॉमर्स श्रीरामपूर. माझा एक प्रश्न आहे सर, आपण जर आपल्या बिझनेसचं संपूर्ण स्ट्रक्चर उभं केलं आहे सर, पण आपल्याला त्यासाठी भांडवल लागतं, तर ते भांडवल आपण कशा प्रकारे उभारू शकतो सर? आपण जर मुद्रा लोन घ्यायला गेलो तर आपण बँकेचे चक्कर मारूनच दमून जातो. मग तर तुम्ही याचं कशा प्रकारे सांगू शकाल सर, भांडवल कशा प्रकारे उभं करू शकता? हा सगळ्यात मोठा आणि विकट विषय ॲज फार एज एंटरप्रेन्योरशिप इज कन्सर्न. Money, love and fresh air are only 3 finite and very rare commodities in this world. But coming back to your question, आपल्याला भांडवल जे आहे बँकेतनं कर्ज घेणं हे सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. बिकॉज यु नो द इंटरेस्ट वर्क्स 24 hours 7 days a week. ॲज अन एंटरप्रेन्योर यू ओनली वर्क 10 hours a day and 6 days a week. तर तुम्हाला जर कोणी म्हणत असेल की तुम्हाला 5% व्याजावर पैसे मिळाले, यू आर ॲक्च्युली पेईंग 10% बिकॉज दॅट इंटरेस्ट इज वर्किंग 24 hours. Fortunately in India, you know, this is such a beautiful time in India and you asked such a important question. मी 3 महिने आधी जर्मनीला होतो, बर्लिनला. वी हॅड सम इव्हेंट विथ द इंडियन अम्बॅसेडर देअर अँड द जर्मन गव्हर्नमेंट. तर ते जर्मन मिनिस्टर होते. ही वॉज टॉकिंग टू मी दॅट यू मस्ट फील व्हेरी प्राऊड अबाउट युअर कंट्री. Now listen to this, whenever we say what is happening about India. So I said, I definitely am, but I said, what is the reason you say this? He said that the startup movement in India, the way startups are being promoted in India as a country, Germany is taking inspirations, and can you tell us more about your startup journey in India? So आमची meeting बाजूला राहिली. It was 20-minute talk about how startup ecosystem is in India. So if you have an idea, go and research government websites. Let's say if you have an idea in agriculture, you know, go to the agriculture ministry website, go to the Startup India website, and there are such beautiful schemes not many of us know about, and people don't believe की अरे सरकारचं आहे तर तिकडे पैसे खातील, हे करतील, ते करतील. 12 वर्ष काम करतोय दिल्लीमध्ये. I am working with power minister, petroleum minister, their entire departments. I am working with PSUs. मी चहा पण पाजलेला नाही अजूनपर्यंत कोणाला. And people are helping. Everybody tells me, तुम देश के लिए अच्छा काम करो, हमारा काम है तुमको मदद करना. This may come as, you know, surprise to everyone, but this has been my experience with each and every person I've dealt with, either in Delhi or even in Mumbai. So when I had that opportunity to also meet Modi ji at a couple of occasions, and he's always been startup hai, so we will promote. There was a meeting, very interestingly, of the National Hydrogen Mission, and I'm just taking a step aside from, you know, your question, but how important startup is for the government. You know, impromptu, Modi ji walks into that meeting and he says that startup mein se kaun hai? So I raise my hand. To bole, tell me what is wrong with the policy. Don't worry about these babus, don't worry about these people. Tell me what is wrong. I said, nahi, sab theek hai. To bole, write and give. I said, nahi, sir, ye 10 cheezein hai jo theek nahi hai. And after that, there has been follow-up from the PMO. I get letters ki iska explanation bhejo, ye karo. So the startup ecosystem is so important for this country. तुम्हाला पैशाची कमतरता पडणार नाही. तुमची आयडिया राईट असेल, तुम्ही त्याला राईट अप्रोचमध्ये जात असाल, आणि इफ यू मेक द राईट ॲप्लिकेशन्स, ऑफकोर्स द ॲप्लिकेशन प्रोसेस इज लेंथी, बट बिलीव यू मी, each one of you, if you put in 20 days of work, each one of you can get at least 5 to 10 lakh rupees funded from the startup ecosystem. It is brilliant. I mean, I really feel so proud about what the government is doing, and there cannot be a better time. And I mean, it's the best time to be alive in India, best time to be an entrepreneur, best time to be somebody who wants to work in this country. Thank you. Thank you. Thank you, sir. Thank you. आभार सिद्धार्थजी. नव्या भारताचं स्वप्न पाहणाऱ्या तुमच्यासारख्या नव्या पिढीला खरं तर सिद्धार्थजींचे विचार अत्यंत प्रेरणादायी होते. या पुढचं आपलं जे सेशन आहे ते आहे सृजन कॉलेज ऑफ डिझाईनचे संस्थापक संचालक श्री संतोष रासकर यांचं. वयाच्या 18व्या वर्षीच त्यांनी प्राथमिक शिक्षक म्हणून करिअरला सुरुवात केली. तंत्रज्ञानाची आवड असल्यानं शिक्षक म्हणून नोकरी करत असतानाही इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन या विषयात त्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केलं.
त्यानंतर हिंदी या विषयात पदवी आणि पदव्युत्तर पदवी त्यांनी संपादन केली. पुण्यातल्या रानडे इन्स्टिट्यूटमधून पत्रकारितेचं शिक्षण घेतलं आणि पुन्हा शिक्षण या विषयातली पदवी, शिक्षण प्रक्रियेविषयीचा अभ्यास आणि त्यातूनच सृजन कॉलेज ऑफ डिझाईनची स्थापना झाली. पण एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांच्या या करिअरला त्यांनी एक वेगळा आयाम दिला. प्रचलित शिक्षण व्यवस्थेवर उपाय देऊन एक आदर्श व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला आहे. जगातलं पहिलं 3D स्टेरिओस्कोपिक ऐतिहासिक चित्रचरित्र शिवतेज संभाजीचे लेखक, संपादक आणि दिग्दर्शक ते आहेत. जम्मू काश्मीरमधील शूर योद्धा जनरल जोरावर सिंग यांच्यावरील 3D लघु चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक आहेत. नुकतंच त्यांनी लिहिलेलं डिझाईनगिरी हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलं आहे. पुण्याच्या पुण्याई पुरस्कारांपासून राष्ट्रीय स्तरावरील शैक्षणिक गुणवत्ता पुरस्कारांनी त्यांचा सन्मानही करण्यात आला आहे. मी संतोष रासकर यांना मंचावर येण्याची विनंती करतो. आणि येनच्या वतीनं अनिकेत मोरे यांना विनंती करतो की त्यांनी संतोष रासकर यांचं स्वागत करावं. रासकर सरांचं स्वागत आहे. पाठीमागं जे सगळे सहकारी बसलेले आहेत मित्र, थोडेसे थकलेले वाटत आहेत. ते आपल्याकडे जोड्या लावा असं मराठीमध्ये होतं, आता जोड्या बदलावण्याची वेळ आलेली आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, शांतता राखा. ज्यांच्याकडे सगळी मागची जबाबदारी दिलेली आहे ते पॉईंट्स घेऊन टाळ्या वाजवून सरांचं स्वागत करूया आपण जोरदारपणे. ज्या ज्या ठिकाणी आपले पॉईंट्स लावलेले आहेत त्या त्या ठिकाणी थांबायचंय. मध्ये कुणी डिस्कस करत असलं तर त्याला सांगायचं की डिस्कस करायचं नाही. आणि जे मान्यवर आलेले आहेत त्यांचा परिचय जर तुम्ही ऐकून घेतला नाही तर तुम्हाला त्यांचं पूर्ण ऐकण्यामध्ये रस असणार नाही. त्यामुळे त्यांचा परिचय, ते काय बोलतात त्याकडे लक्ष दिलं तर तुमचं ही मन त्यामध्ये लागेल. इथं कोण आहे? हां, घ्या त्यांना पुढे. संदीपजींनी तुम्हाला 4 शब्द ऐकून पक्क मामा बनवलंय, मागच्यांना पुढे आणलंय. आता शांतपणे लेक्चर ऐका. मी संतोष रासकरजींना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. हमने ही उसे दिया था संस्कृति का ऊंच सिंहासन, माँ जिस पर बैठी सुख से करती थी जग का शासन. अब काल चक्र की गति से टूट गया सिंहासन, अपना तन मन धन देकर हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन. चला घडू देशासाठी. कसं घडणार आपण? काय केलं पाहिजे? मुळात मला नेहमी वाटतं की आपल्या क्षमतेपेक्षा या देशातल्या सर्व शक्तीपेक्षा आपला देश जेवढा घडायला पाहिजे होता तेवढा 70 वर्षात घडू शकला नाही. मग आपण त्याचे दोष राजकीय व्यवस्थेला, त्याचा दोष एकूण सगळ्या इतर कारणांना, म्हणजे भ्रष्टाचार असेल अशा सगळ्यांना देतो. परंतु मित्रांनो, मी ठामपणे आणि आत्मविश्वासपूर्वक एक गोष्ट सांगतो, दोष त्याचा एकाच गोष्टीमध्ये लपलेला आहे आणि तो दोष आहे आपल्या परसेप्शनमध्ये. आपण आपल्या ऐतिहासिक, सामाजिक, औद्योगिक सगळ्या प्रकारच्या परसेप्शन अतिशय चुकीच्या बनवल्या. आणि शैक्षणिक परसेप्शन जी ह्या सगळ्या प्रगतीच्या मुळाशी असू शकते ते तर इतकं भयानक चुकीचं बनवलं आणि आजही चुकीचं बाळगतो. त्यामुळं आपली प्रगती आणि देश घडण्याची प्रक्रिया ज्या वेगानं व्हायला पाहिजे त्या वेगानं होत नाही आहे. आणि मग हे परसेप्शन बदलायचं कोणी?
तर हे परसेप्शन माझ्यासारख्या वक्त्यांनी, स्टेजवर आलेल्या एखाद्या व्यक्तीनं, राजकीय व्यक्तीनं, भाषण करणाऱ्या व्यक्तीनं, मग ते गौर गोपालदासपासून यांच्यापासून ते सगळे बिंद्रा साहेबांपर्यंत सगळ्या वक्त्यांनीच बदललं पाहिजे असं नाही आहे. परसेप्शन तुमचं तुम्हाला बदलायचं. आणि दुर्दैवाने हे परसेप्शन बदलण्याचा विचार आमच्यामध्ये नाही. आम्हाला इंटरेस्ट आहे दादा म्हणू नको या कवितेमध्ये. म्हणजे आमच्या परसेप्शनची किती हालाकी आहे बघा. मी तुम्हाला एक गंमत सांगतो की लहानपणी किंवा तुम्ही कधी शाळेत गेला असाल ना, तर प्रत्येक शाळेमध्ये त्या अब्राहम लिंकन यांचं पत्र लावलेलं तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल. आणि खूप सुंदर पत्र आहे. त्या पत्राला माझा अजिबात विरोध नाही. पत्र छानच आहे. आपल्याला सगळ्यांना अब्राहम लिंकनचं पत्र माहिती आहे, पण आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले यांनी हंटर आयोगासमोर दिलेली साक्ष काय होती हो? किती जणांनी ती वाचली आहे? वाचा. आणि मी छाती टोकपणे आणि ठामपणे आत्मविश्वासाने एक गोष्ट सांगतो की अब्राहम लिंकनच्या पत्रापेक्षा जास्त प्रेरणा त्या हंटर आयोगासमोर दिलेल्या साक्षीमध्ये माझ्या देशातलं शिक्षण कसं असावं हे महात्मा फुल्यांनी सांगितलं होतं. मग प्राथमिक शिक्षण असेल, उच्च शिक्षण असेल, व्यावसायिक शिक्षण असेल, याच्याविषयी 12-13 पानांचं. आणि गुगलवर उपलब्ध आहे. हा सगळ्यात दुपारची जेवणाची सुट्टी सत्कारणी लावा. 2 घासांना जास्त पचतील, जास्त जातील. त्या हंटर आयोगासमोर महात्मा फुल्यांनी काय साक्ष दिली ती जरूर वाचा प्रत्येक विद्यार्थ्यांनी. म्हणजे तुमच्या कॉलेजमध्ये जाऊन तुमच्या प्रिन्सिपलला, तुमच्या शिक्षकाला काय मागायचं आहे तुम्हाला हे नक्की ठरेल. पदवी नको आहे आम्हाला, स्किल्स पण नको आहेत. या अनेक विषयांवर मला बोलायचं आहे, वेळेचं भान ठेवायचं आहे. आणि मी फक्त थोडंसंच भाषण करणार आहे. 10 मिनटंच बोलेन आणि मी 20 मिनटं तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी ठेवलेली आहेत. कारण मी कालपासून पाहतोय अनेक मुलांना, बरं माझ्या विषयाचेच प्रश्न विचार बरं का, तर तिकडं वेगळे राजकीय प्रश्न विचारू नका, हेही आधीच सांगतो. आजचा माझा जो मूळ विषय आहे की आजच्या परिस्थितीमध्ये या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाजू असते आर्थिक विकासाची. आणि आजच्या काळामध्ये आर्थिक विकास निर्माण करू शकेल, इतर क्षेत्रामध्ये जो रीच करायला पाहिजे तो देशांनी रीच केला आहे. या पुढच्या काळामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला रीच करायचं आहे त्याचं एक धोरण तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मी एक व्हिडिओ तिथनं तुम्हाला एकच सेकंदाचा, एक 5-6 सेकंदाचा व्हिडिओ तो फक्त दाखवू इच्छितो. आवाज हवा आहे त्याला पहिल्यापासून लावा. offers immense potential to employ youth. An ABGC promotion task force with all stakeholders will be set up to recommend ways to realize this and build domestic capacity for serving our markets and the global demand. थँक्यू. आलं नसेल किंवा थोडंफार ऐकू आलं असेल, ABGC सेक्टरसाठी भारताच्या अर्थमंत्र्यांनी संसदेमध्ये अर्थसंकल्प म्हणजे सादर करत असताना एक टास्क फोर्स स्थापन करण्याची घोषणा केली. आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणाल्या की येणाऱ्या काळामध्ये या देशात या गोष्टींना महत्त्व निर्माण होईल अशा गोष्टींचा विचारच केला नव्हता आमच्या प्रायमरी एज्युकेशनपासून सगळ्या व्यवस्थेमध्ये. त्यामुळे चित्रकलेसारखा विषय, स्पोर्ट्ससारखा विषय, ज्याच्यामुळं माणसाला डिसिप्लिन लागू शकते, ज्याच्यामुळं माणसाची क्रिएटिव्हिटी वाढू शकते, ज्याच्यामुळे माणसाच्या मेंदूचा विकास होऊन नोबेल पारितोषिक मिळवणारे शास्त्रज्ञ निर्माण होऊ शकतात. म्हणजे फक्त सायन्स शिकून नोबेल नाही मिळत.
क्रिएटिव्ह विचार असावा लागतो. तो क्रिएटिव्ह विचार शिकवणारे विषय आहेत ना, आमच्या शिक्षणात बाद करून टाकले होते. त्यामुळे आमच्याकडे गंमत काय झाली की आम्ही अशी एक जनरेशनच तयार केली. आम्ही फक्त सकाळी 9 ते 5 नोकरी मिळवणारी एक यंत्रणा तयार करण्याचा प्रयत्न आमच्या शिक्षणातनं मागच्या काळात केला आणि 1990 नंतर आर्थिक उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं. मी एका ठिकाणी सांगितलं होतं आणि परत एकदा मुद्दाम सांगतो, 2 मिनटं जास्त घेणार या विषयासाठी मी, की आमच्या देशामध्ये भारत स्वतंत्र झालं 1947 साली. भारत 1947 साली स्वतंत्र झाला, म्हणजे भारत माता स्वतंत्र झाली असं आपण म्हणूयात, मातेच्या स्वरूपामध्ये. कारण जगात कुठंही आपल्या प्रत्येक गोष्टीला, महत्त्वाच्या गोष्टीला मातेचं स्वरूप देण्याचा संस्कार आपल्या देशामध्ये. मग 1990ला आपण आर्थिक उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं, लक्ष्मी माता स्वतंत्र केली. आता भूमाता स्वतंत्र आहे, लक्ष्मी माता स्वतंत्र आहे, पण या सगळ्याच्या मुळाशी असलेली सरस्वती माता, म्हणजे आपल्याकडे 3 देवींची आपण पूजा करतो ना, सरस्वती, लक्ष्मी आणि भूमाता. सरस्वतीच्या स्वातंत्र्याचा विचार आपल्याकडे नव्हताच. तो कसा आणि काय तो या ठिकाणी बोलण्याची वेळ नाही आहे किंवा जागा नाही आहे. परंतु राष्ट्रीय शिक्षण पॉलिसी 2020मध्ये सरस्वती मातेला स्वतंत्र करण्याची फार मोठी संधी आहे. त्याचा विचार शिक्षण संस्था करणार नाही, कारण त्यांची सगळ्यांची दुकानदारी आहे. माझी पण दुकानदारी आहे, एक कॉलेज चालवतो मी. त्याचा विचार तुम्हाला करायचा आहे की या स्वातंत्र्याचा फायदा कसा घ्यायचा, आणि तुम्ही त्याची डिमांड करत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला ते मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. इथं अनेक मुलं इंजिनिअरिंग करत असतील, काही लॉ करत असतील, काही पत्रकारिता शिकत असतील, काही शिकत असतील. AVGC हे सेक्टर 2030 या वर्षापर्यंत, म्हणजे आजपासून 8 वर्षामध्ये या देशामध्ये सामान्यपणे 60 लाख नवे रोजगार निर्माण करणार आहेत. आणि असं असताना या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांची संख्या मात्र शिक्षण घेणाऱ्या लोकांची संख्या आजही फार नगण्य आहे. या देशात आजही जास्तीत जास्त 2.5 ते 3 लाख लोक वर्षाला हे शिक्षण घेतात. हाच रेशो जर राहिला तर येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 8 वर्षात जास्तीत जास्त 20 लाख लोक तयार होतील, 40 लाख लोकांची कमतरता भासेल. बरं, गंमत काय माहिती का, म्हणजे मी पूर्ण भाषण नाही ऐकवलं किंवा त्याचा सगळा अहवाल तुम्हाला इंटरनेटवर या सेक्टरमुळं भारताच्या GDPमध्ये, ज्याच्यामुळं सगळ्याच विकासाला फार मोठी गती मिळते, 3% ग्रोथ फक्त एका सेक्टरमुळं. 3%. एकूण आपला GDP किती आहे? 7%, 8%. तो 7चा डायरेक्ट 10 किंवा 8चा डायरेक्ट 11 करण्याची ताकद या AVGC सेक्टरमध्ये. पण आमच्याकडे ती इच्छा नाही. आम्हाला इंजिनियरच व्हायचं आहे, आम्हाला डॉक्टरच व्हायचं आहे, आम्हाला लॉच करायचं आहे, आम्हाला पत्रकारिताच करायची. जिथं स्पर्धा जास्त आहे तिथं आपण झगडायला जातो. आज काय परिस्थिती आहे मी त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. इंजिनिअरिंगमधल्या किती मुलांना रोजगार मिळतो सगळ्यांना माहिती आहे. किती विद्यार्थी CAची परीक्षा देतात आणि किती पास होतात याचीही माहिती तुम्हाला आहे. किती विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देतात आणि किती विद्यार्थ्यांना यश मिळतं आणि बाकीचे कशी किराणा मालाची दुकानं गावाला टाकून बसतात, त्या सगळ्याची स्टोरी तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु आम्ही आमचे परसेप्शन बदलायला तयार नसल्यामुळे हा सगळा गोंधळ आहे. त्यामुळे मी एक पोटतिडकीनं विनंती करणार आहे की या AVGC सेक्टरकडं तुम्ही फार चांगल्या अपेक्षेनं पहा. निश्चित तुमची अपेक्षा पूर्ण करणारं क्षेत्र पुढचे किमान 10 वर्ष हेच असणार आहे, दुसरं असू शकत नाही. म्हणजे अनेक लोकांना आजही ITची भुरळ आहे. तर माहितीसाठी सांगतो आणि पब्लिकली जाहीर स्टेटमेंट देतोय की आज पुणे शहरातली 60% जास्त IT इंडस्ट्री AVGC सेक्टरमध्ये काम करते. वरती बोर्ड ITचा आहे, पण आतमध्ये काम सगळं डिझायनिंगचं चाललेलं आहे. जाऊन चेक करा. त्यामुळं तुम्हाला या क्षेत्रात खूप चांगल्या संधी मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही आत्ता जे काही शिकताय त्याची जर तुम्हाला खात्री नसेल की मी शिकल्यानंतर मला चांगला रोजगार मिळेल, चांगल्या करिअरची संधी मिळेल, तर ते सोडा. कारण उद्या बेरोजगाराची कुऱ्हाड पायावर पडण्यापेक्षा आज शानं झालेलं जास्त योग्य. आणि तुम्हाला सोडणं शक्य नसेल, मी तुम्हाला दुसरी विनंती एक करेल की तुमच्या मागं तुमची जी भावंडं दुसऱ्या क्षेत्रांकडे जाण्याचा विचार करतायत त्यांना या क्षेत्राविषयी गाईड करा. मी हे म्हणत असताना असं अजिबात म्हटलेलं नाही की इतर क्षेत्रांकडे लोकांनी गेलं नाही पाहिजे. इतर क्षेत्राकडे तेवढ्याच लोकांनी जावं जेवढ्या तिथं संधी आहेत. या महाराष्ट्रात आज जास्तीत जास्त 12,000 IT इंजिनियर्सची गरज आहे वर्षाला. तर 12,000 लोकांनी IT इंजिनिअरिंग करावं, कशाला 30,000 लोकांनी 40,000 लोकांनी करावं.
महाराष्ट्राला हार्डली 3-3.5 मेकॅनिकल इंजिनियरची गरज आहे महाराष्ट्राला. महाराष्ट्रात एकूण 36 ते 38,000 मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या सीट्स दरवर्षी भरल्या जातात. मग उरलेल्या 33,000 पोरांनी करायचं काय? तर त्यांनी आत्ताच ते इंजिनिअरिंग सोडायचं आणि या क्षेत्राकडे व्हायचं. एक मुद्दा. दुसरा मुद्दा, अनेकदा एखादं नवं क्षेत्र आपल्यासमोर आलं की आपण त्याच्या फक्त स्किलिंगचा विचार करतो. तर स्किलिंगवर फार विश्वास ठेवला नाही पाहिजे असं मी एक जाहीर पब्लिक स्टेटमेंट देतो. कारण स्किलिंग हे नेहमी डायल्यूट होत असतं. आमच्या जनरेशनला कम्प्युटर वापरण्यासाठी कंपल्सरी कम्प्युटर क्लासेस लावावे लागले, कम्प्युटरचे स्किल्स शिकावे लागले क्लास लावून. आजच्या जनरेशनला कम्प्युटर शिकावा लागत नाही, तो आपोआप येतो. याला म्हणतात स्किल्स डायल्यूट होणे. त्यामुळे स्किलिंगच्या पुढचा विचार आपण कुठंतरी केला पाहिजे आणि तो पुढचा विचार आहे प्रोडक्टिव्हिटीचा. निर्मिती क्षमता असलेलं शिक्षण आपण विचारात घेतलं पाहिजे. रिसर्च ओरिएंटेड एज्युकेशनचा विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे मी फक्त घोषणा करतो की गेली 15 वर्ष सृजन कॉलेज ऑफ डिझाईनच्या माध्यमातून खूप छान करिअर माझ्याकडे शिकलेल्या विद्यार्थ्यांना दिलं. पण आता मी त्याच्या पुढचा पाऊल टाकतोय. या देशातलं म्हणता येईल असं पहिलं AVJC सेक्टरमधलं रिसर्च सेंटर सुरू करतोय. यावर्षी जूनपासून त्या सेक्टरला सुरुवात करतो. मला अपेक्षा आहे काय ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स, गेमिंग या क्षेत्रामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये लोकांना ते इंजिनिअरिंग ह्याचं त्याचं वेळ होतं. मग तिथं शिकायला कोण आलं आमच्याकडं? ज्याला कुठंच ॲडमिशन मिळालं नाही तो. किंवा ते शिकायला कोण आलं? तर सामान्यपणे ते शिकायला येणारी मुलं जी होती ती, पण त्यांचं करिअर आज बघा बरं का. किंवा मध्यमवर्गीय गरीब ज्यांना दुसऱ्या काही ऑपॉर्च्युनिटीचा फार खर्च करू शकत नव्हते अशी लोकं माझ्याकडे तरी शिकायला आली. त्यांचं करिअर चांगलं झालं. पण मला चांगल्या गुणवत्तेची मुलं मिळाली असती तर मी खूप चांगलं काम करू शकलो असतो. त्यामुळे मी तुम्हाला फक्त एवढंच विनंती करणार की या रिसर्च सेंटरसाठी एक नव्याचा शोध, सृजनशीलतेचा ध्यास घेतलेली मुलं मला निर्माण करायची आणि या देशाच्या आर्थिक विकासाला मोठा हातभार लावणारी एक पिढी निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे मी. त्याला तुमच्या सहकार्याची गरज आहे. जरूर एकदा तरी सृजन कॉलेज ऑफ डिझाईनच्या काउन्सिलिंग सेंटरला भेट द्या, माहिती घ्या अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल. आणि मी फार न बोलता तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. मी 10 मिनटंच बोलेल म्हटलं होतं, परंतु 13 मिनटं बोललो आहे. त्यामुळे प्रश्न फक्त 17च मिनटं घेईल. तर भरपूर प्रश्न तुम्ही विचारू शकता प्लीज. प्रश्न नसतील तर मी फक्त छोटी गोष्ट सांगतो की नुकतंच माझं एक पुस्तक मी प्रकाशित केलं आहे. त्याचं नाव आहे डिझाईनगिरी. आता डिझाईनगिरी म्हटल्यानंतर तुमच्या स्वाभाविकपणे मनामध्ये जी गोष्ट आली असेल ती दादागिरी, गांधीगिरी, भाईगिरी याशी संबंधित. तर तसं नाही आहे. माझ्या पूर्वजांचा जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये माझे पूर्वज जेव्हा दसरा झाला की दुसऱ्याच्या प्रदेशामध्ये आपल्या विकासासाठी आक्रमण करायला निघायचे. किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते मुलुकगिरी करायचे. दुसऱ्याच्या मुलकामध्ये जाणं म्हणजे सीमा पार होणं, सीमेच्या पलीकडं जाऊन विचार करणं, असा तो शब्द होता मुलुकगिरी, मुलकाच्या पलीकडं जाणे. तसं डिझाईनगिरी हा डिझाईनच्या पलीकडं जाण्याचा प्रयत्न आहे. अतिशय साध्या सोप्या शब्दामध्ये या पुस्तकामध्ये मी डिझाईन क्षेत्राविषयी माहिती सांगितलेली आहे. तर या पुस्तकाची किंमत प्रकाशकांनी 500 रुपये ठेवलेली आहे. परंतु मी हे पुस्तक या इनच्या समर युथ समिटमध्ये जेवढ्या किमतीला छापून आलं आहे तेवढ्याच किमतीला तुम्हाला देणार आहे. हे सेशन संपल्यानंतर बाहेर माझी लोकं हे पुस्तक अगदी 250 रुपयामध्ये हे पुस्तक, पण तुमच्याकडं असलं पाहिजे हे पुस्तक. कारण कदाचित तुम्हाला डिझाईनमध्ये इंटरेस्ट नसेल, पण ह्या ज्ञानाने तुम्ही तुमच्या भावंडांना, पुढच्या पिढीला गाईड करू शकाल की काय नक्की डिझायनिंग आहे. कारण डिझायनिंगबद्दल परसेप्शन चुकीचं झालं ना तर 3% ग्रोथ आपल्या देशाची 1%वर येईल. त्याची काळजी आपल्याला घेतली पाहिजे. त्यामुळे हे पुस्तक मी सगळ्यांना विनंती करेल या सेशननंतर प्रत्येकाने विकत घ्यावं. येस, क्वेश्चन्स नाही आहेत प्रश्न? हां,
सर माझं नाव सार्थक ठाकरे आहे. मी BSc ॲनिमेशन अँड गेमिंगचा स्टुडंट आहे सर. बरं हां. सर सो मी या फील्डमध्ये आता 1.5 वर्ष झालेलं आहे. माझं 1 वर्ष फर्स्ट इयर ऑनलाईन झालेलं आहे. सो Yes. ऑनलाईनमध्ये सर एवढी प्रॅक्टिस नाही झालेली आहे आमची या फील्डशी निगडीत सर. सर आम्हाला सर इंटर्नशिप पण नाही मिळत आहे. याच्या रिगार्डिंग सर काही तुम्ही सांगू शकता? येस, व्हेरी गुड. एक तर सगळ्यात महत्त्वाचं ऑनलाईन एज्युकेशन या क्षेत्रात असायलाच नाही पाहिजे. कारण गाडी चालवायला किंवा स्विमिंग करायला कुणी ऑनलाईन शिकूच शकत नाही. शिकू शकतं का की आज ऑनलाईन क्लास लावला आणि मी गाडी चालवायला शिकलो, असं होऊ शकतं का? नाही, ऑनलाईनमधनं तसं ॲनिमेशन किंवा हे जे आहे हे प्रोडक्टिव्ह एज्युकेशन आहे. याच्यामध्ये एक तो भाग आहे. दुसरे सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुमच्या दृष्टीनं तुम्ही वर्षभरात काहीच शिकला नाही असं जरी असेल तर तुम्ही स्वतः म्हणजे सामान्यपणे लोकांची एक अपेक्षा आहे या सगळ्या क्षेत्राच्या बाबतीमध्ये. आम्ही ॲनिमेशन शिकायचं म्हणजे 3D मॅक्स, माया, ब्लेंडर हे सॉफ्टवेअर शिकलो म्हणजे ॲनिमेशन शिकलो, किंवा ग्राफिक्स शिकायचं म्हणजे फोटोशॉप, कोरल ड्रॉ, इलस्ट्रेटर शिकलो म्हणजे. तर सॉफ्टवेअर शिकल्याने कुणी या क्षेत्रामध्ये काम करू शकणार नाही. ते लेबर म्हणून काम करू शकतील. सॉफ्टवेअर येणं म्हणजे लेबरिझम आहे. ऑल टुगेदर हे जे सगळं आहे ही एक आर्ट इन्स्पायर्ड गोष्ट आहे. याला टेक्नॉलॉजीची मदत आहे. तर मुळात तुला इंटर्नशिप तर मागायला जायची गरजच नाही आहे, मागूच नकोस. कारण सामान्यपणे इंटर्नशिपमध्ये तू ज्याच्याकडे कामाला जाशील ना तर तुला याच्यातल्या म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ 74 प्रकारची कामं करावी लागतात या क्षेत्रामध्ये. म्हणजे मॉडेलिंग असेल, टेक्स्चरिंग असेल, लाईटिंग असेल, रिगिंग असेल, फोटो एडिटिंग असेल, कंपोजिटिंग असेल, रिगिंग असेल, 74 प्रकारची कामं आहेत. सगळी नावं मी घेऊ शकत नाही, म्हणजे घेऊ शकतो पण वेळेच तुम्हाला समजू शकतं. त्यामुळे तू एखाद्याकडे इंटर्नशिपला जाशील ना तर तो तुला म्हणाल की तू माझ्याकडे फक्त मॉडेलिंगचंच काम कर, बाकीचे तुझे 12 वाजले. इंटर्नशिप करण्यापेक्षा आणि वेळ देण्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर स्वतःच्या घरामध्ये उभा कर, चांगल्या प्रकारची मशीन, चांगल्या प्रकारचं, आणि रिसर्च करायला सुरुवात कर. खूप चांगल्या पद्धतीने तू वेगवेगळ्या गोष्टी, मला काय निर्माण करायचं, समजा तुझा इंटरेस्ट ॲटोमोबाईल सेक्टरमधल्या डिझायनिंगमध्ये निर्माण झाला तर ॲटोमोबाईल सेक्टरमध्ये 3 प्रकारचे डिझायनिंग्स तयार होतात. एक 2D स्केचेस होतात, मग 3D स्केचेस तयार होतात, आणि मग इंजिन डिझायनिंग. मग त्याच्यावरचं काम फक्त मी करेल, त्याचा रिसर्च तू तयार करू शकतो. कुठलंही कॉलेज, कुठलंही इन्स्टिट्यूशन तुला त्याचे डिटेलिंग शिकवणार नाही, ते रिसर्च तुला करावे लागतील. बाकी सॉफ्टवेअर तर तुला कॉलेजनी सांगितलं आहे. तू फर्स्ट इयरमध्ये होतास म्हणजे तुला फोटोशॉप, कोरल ड्रॉ, इलस्ट्रेटर, इन डिझाईन हे शिकून झालं असेल. आता फोटोशॉप शिकल्यानंतर तुला सॉफ्टवेअरमधले टूल माहिती झाले, पण तुला हे माहीत नाही झालं की फोटोशॉपमध्ये या पुस्तकावर काढलेले हे जे कॅरेक्टर आहे त्याचं डिजिटल पेंटिंग कसं करायचं. याच्यासाठी वापरायचे टूल्स माहिती आहेत तुला. फोटोशॉपमधले पेंट, ब्रश, कलर सगळं माहिती आहे, परंतु ते वापरून काय निर्माण करायचं याची समज लोक देत नाहीत, शिकू शकत नाहीत. ऑनलाईन पण नाही शिकवत. आणि अनेक लोक, मी सांगितलं ना की अनेक लोक फक्त सॉफ्टवेअर शिकवण्याचं काम करतात. ती बुद्धीच प्रदान करत नाही की तुला हे शिकल्यानंतर याचं युटिलायझेशन काय करायचं आहे. स्किल्स देतात, प्रोडक्टिव्हिटी देत नाहीत. म्हणून मी एक गोष्ट दाखवतो. माझ्या विद्यार्थ्यांनी जगातलं पहिलं 3D ऐतिहासिक चित्रचरित्र निर्माण केलं. छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र 2016 साली. याच्यामागे एक रिसर्च होता, याच्यामागे एक प्रोडक्टिव्हिटी होती. तुम्हाला माहिती का, या विद्यार्थ्यांनी हे पुस्तक तयार केल्यानंतर फार मोठा बालगंधर्वमध्येच कार्यक्रम झाला होता इथे, याच सभागृहात, याच ठिकाणी जोरदार कार्यक्रम सोहळा रंगला होता या पुस्तकाच्या प्रकाशनाचा. आणि खूप मान्यवर मंडळी होती, मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनी या पुस्तकाचं फार कौतुक केलं. पण याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगे महाराज, नामदेव महाराज, संत नामदेव महाराज अशा अनेक मंडळींवर हे अशा प्रकारचं 3D पुस्तक प्रकाशित झालं. एक नवा उद्योग प्रिंटिंग इंडस्ट्रीला माझ्या विद्यार्थ्यांनी दिला. हा विचार निर्माण करण्याची गरज आहे. त्यामुळं मला इंटर्नशिप पाहिजे. याच्या तुम्हाला एकदा निवांत येऊन भेट. माझं कॉलेज इथं दगडूशेठ हलवाई गणपतीच्या समोर माझं ऑफिस आहे, मी बसतो तिथे. एकदा येऊन भेट, मी तुझ्याशी पर्सनली डिटेलमध्ये बोलेल. पण थोडंसं पुन्हा परसेप्शन बदलण्याची गरज आहे. मला फर्स्ट इयरमध्ये सॉफ्टवेअर शिकवले आणि ते ऑनलाईन काही समजलेच नाहीत तर ते स्वाभाविक आहे. पण त्याच्यावर मात कशी करायची याचा मार्ग तुझा वेगळा असू शकतो, याचा वेगळा असू शकतो, त्याचा वेगळा असू शकतो. आणि तो प्रत्येकाचा वेगळा मार्ग दाखवणारा शिक्षक शोधला पाहिजे. तो मी आहे.
हां. मित्र तुझं नाव, एकच मिनटं, तुझं नाव सांग. सार्थक, मला तुझा प्रश्न खूप आवडला. त्या प्रश्नाच्या निमित्ताने मला लोकांना एक गोष्ट सांगता आली, ती पुन्हा रिपीट करतो, की फक्त सॉफ्टवेअर शिकणं म्हणजे आर्टिस्ट होणं नाही. फक्त आणि आर्टिस्ट होऊन पण उपयोग नसतो. आर्टिस्ट बाजारात खूप मिळतील तुम्हाला, पण ते प्रोफेशनल बनले पाहिजेत. आता या देशातल्या कला महाविद्यालयातनं इतके आर्टिस्ट तयार होतात, पण प्रोफेशनल आर्टिस्ट किती तयार होतात? त्यामुळे प्रोफेशनल बनण्याचा प्रयत्न कर. तू जरा स्टेजवर ये. हा, आता मित्र पुढचा प्रश्न विचार. सर, माझं नाव सौरभ कैलास पासटे, सिटिजन कॉलेज ऑफ श्रीरामपूर. Yes. सर, जे तुमचं ॲनिमेशन आहे तसंच आमचं म्हणजे तुम्ही जे पेंट वगैरे वापरतात ते आम्ही आमचा बिझनेस आहे सर. सर, तर माझा प्रश्न असा आहे की सर, आपण ज्यावेळेस सर एखाद्या कस्टमरकडं सर आपली सर्व्हिस देतो, ज्यावेळेस सर तो कस्टमर आपल्याला आपलं रिटर्न आपले पैसे देत नाही, आपण वारंवार जाऊन थकतो, तर त्यावेळेस त्या कस्टमरकडून आपण आपले पैसे कशा प्रकारे घ्यायला पाहिजे सर? माझा म्हणजे मी स्वतः हा सिद्धांत मानतो की माझं काम चांगलं असेल तर माझे पैसे न देण्याची वृत्ती कोणी ठेवू शकत नाही. पण माझ्या कामात गडबड असेल ना, तर समोरचाही म्हणतो यायला यांनी अर्धवट चांगलं काम केलेलं आहे, जाऊ दे मरू दे, याचे पैसे बुडू. एक. आणि दुसरं मित्र एक गोष्ट सांगतो की पैसे बुडवणाऱ्याच्या मागं वेळ घालवण्यापेक्षा नवा पैसे देणारा शोधला ना, तर तुझी जास्त प्रगती होईल. त्यामुळे पैसे बुडवणाऱ्याच्या मागं लागूच नको. आणि अनुभवातनं शिकशील ना की कोणत्या माणूस समोर आला, असे 2-4 उदाहरणं झाली ना, पैसे बुडवणारे तुझ्या समोर ना आले ना, की 5व्यांदा तुला आपोआप लक्षात येईल की हा समोर आलेला माणूस पैसे देणारे का बुडवणारे. मग त्याच्या कामाला कसा, माफ करा, पण त्याच्या कामाला कसा घोडा लावायचा ते आपल्याला माहिती आहे. थोडा अनुभव घ्यावा लागेल. तो अनुभव आला की शिकशील तू, म्हणजे त्याची उत्तर काय देण्याची आवश्यकता नाही. येस, ये तू पण ये स्टेजवर, जरा 2 मिनटं ये, नाव सांग मला. पुढचा प्रश्न. नमस्कार सर. येस, इकडे हां. सर, माझं नाव हर्षल काळे. विशाल काळे. हर्षल काळे. बर, हर्षल. सर, मी यशवंतराव चव्हाण लॉ कॉलेजचा विद्यार्थी आहे. बर. आणि सर, माझा प्रश्न असा आहे का, बऱ्याच विद्यार्थ्यांची इच्छा असते की डिझायनिंगमध्ये, म्युझिकमध्ये किंवा फोटोग्राफीमध्ये काहीतरी करिअर करावं, अशी त्यांची इच्छा असते. पण बऱ्याच वेळा सर पॅरेंट्सचा सपोर्ट त्यांना कमी पडतो. पॅरेंट्सला कधी कधी वाटतंय की आपण कुठेतरी नाही का या पोरांना त्या करिअरमध्ये टाकून कुठेतरी रिस्क घेतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांचं सर कधी कधी मानसिक खच्चीकरण होते. तर तुम्ही पॅरेंट्ससाठी सर काय याच्यावर बोलाल सर? तुमचं मत जाणून घेण्यात मला इंटरेस्ट आहे भरपूर. उत्तर दिलंय मी. धन्यवाद सर. एवढं मोठं पुस्तक लिहिलंय, आईबापाच्या हातात द्या, त्यांना वाचायला सांगा. एकदा जर त्यांनी हे पुस्तक वाचलं तर ते तुम्हाला कधीच अडवणार नाही, याची खात्री मी देतो. एक मुद्दा. दुसरा मुद्दा, मगाशी मी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणि सरस्वती मातेच्या स्वातंत्र्याविषयी बोललो. तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हेच सांगते मित्रा, तुला लॉ शिकायचं आहे, लॉ शिक. लॉचे 4 विषय आणि 2 विषय डिझायनिंग पण आवडतं ना, तर येऊन डिझायनिंग शिक. सृजनमधनं डिझायनिंगचं पत्र घेऊन जा लॉ कॉलेजला आणि त्यांना सांग की माझे 2 विषयाचे क्रेडिट त्यांनी दिलेले आहेत, 4 विषयाचे तुम्ही क्रेडिट द्या आणि माझी डिग्री पूर्ण करा. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी हे धोरण ठेवणार आहे, त्याची मागणी तुम्ही केल्याशिवाय, म्हणजे तू उद्या तुझ्या कॉलेजमध्ये जाऊन प्रिन्सिपलला सांगितले नवीन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, आता तुम्हाला लागू नाही आहे ती, कारण तुझं ॲडमिशन 2020च्या आधीचं असेल ना. 2021 नंतर ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे ते त्यांच्या प्रत्येक कॉलेजच्या प्रिन्सिपलला ठणकावून मागणी करू शकतात की आम्हाला हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे, कारण तो राईट टू राष्ट्रपतींनी सही केलेला कायदा आहे, त्याला चॅलेंज कोणी करू शकत नाही. आमच्याकडं होत नाही ते करायचं. संस्था टाकली आहे ना तर चालवायचं. थँक्यू. येस, गुड आफ्टरनून सर. येस, इकडे. हां सर, माझं नाव उत्कर्ष पोनकोले, मी यशवंतराव चव्हाणचाच विद्यार्थी आहे. वा. सर, मागील काही वर्षांपासून अशी एक गोष्ट आहे की आम्ही आता लॉ शिकतो. सो काही गोष्टी आम्ही अनुभव घेतला की डिझायनिंग सेक्टर असो, इन्फ्रास्ट्रक्चर असो, आम्ही म्हणजे शिकतो रेरा, इंटरनॅशनल लॉज, त्यात अशा गोष्टी आम्ही अनुभवल्या की खूपदा रेरामध्ये स्ट्रक्चरल डिफेक्ट्स असतात. म्हणजे काही इंजिनियर लोक नीट लक्ष देत नाहीत. 5 वर्षाची बिल्डिंग 15 वर्षाची बिल्डिंग 5 वर्षाच्या आत पण टिकत नाही.
कोलॅप्स होतात बिल्डिंग. खूपशा मुंबई पुणेमध्येही आपण अनुभव घेतला. तर तुमचं काय म्हणणं आहे की ह्या ज्या स्ट्रक्चरल डिफेक्ट, आम्हाला काही केसेस भेटतातच, पण लोकांचा हा एक त्रास आहे ना की एका इंजिनियरमुळं किंवा एखाद्या आर्किटेक्चरमुळं त्या लोकांचं फायनान्शियल लॉसेस पण होतात आणि त्यांचं काय म्हणतात जनजीवन जे असतं ते खराब होतं. त्याच्याबद्दल आपलं काय मत? मित्र, या प्रश्नाचं उत्तर द्यायला खरं तर मी असमर्थ आहे. म्हणजे माझा तो विषय नाही आहे. पण मी तुझं तू उत्तर शोधण्यासाठी तुला कशातनं उत्तर मिळेल त्याची एक छोटीशी गोष्ट सांगतो. म्हणजे इंग्रज आपल्या देशामध्ये यायच्या अगोदर आपण असं मानतो की या देशात सोन्याचा धूर निघत होता. बरोबर आहे का? चुकीचं आहे? बरोबर आहे. ह्या डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा, असं ते मनोज कुमारनी गाणं पण म्हटलं होतं आपल्या देशाविषयी. आता मला सांगा की त्या भारताचं जेव्हा मी एवढं सोन्याची चिडिया म्हणजे वर्णन ऐकतो, तेव्हा माझ्या देशात शाळा होत्या का हो? तेव्हा माझ्या देशात कॉलेजेस होते का? नव्हते का? होते थोडेफार होते. ते आश्रम, गुरुकुल, पिरुकुल, पण तिथं किती टक्के लोक शिकायला जात होती? हार्डली 1 ते 1.5% लोकांच्या शिक्षणाची व्यवस्था होती. बाकी 99% शिक्षण घेत नव्हते. पण असं असताना सुद्धा या देशातल्या त्यावेळेस केलेल्या बांधकाम स्थापत्य क्षेत्रामधली निर्मिती, म्हणजे आपल्याकडची मंदिरं, हेमाडपंथी मंदिरांपासून सगळी मंदिरं किंवा रायगडापासून सर्व प्रकारच्या गुहा वगैरे, मग त्या अडाणी न शिकलेल्या लोकांनी इतकी चांगली कलाकृती कशी काय निर्माण केली? किंवा अगदी विणकर, म्हणजे आता आपण टेक्स्टाईलचं इंजिनिअरिंग करतो, टेक्स्टाईलची डिग्री करतो, पण या टेक्स्टाईल इंजिनियरनी आजपर्यंत बनवली का रे काडी पेटीत बसेल असं साडी? कला महाविद्यालयातले शिकणाऱ्या 4-4 वर्ष घासून एशियन पेंट, सगळे पेंटिंग करणारे पेंटर्स, एका तरी एशियन पेंटरनी, म्हणजे त्या कला महाविद्यालयातनं 4 वर्षाची घासून डिग्री करणाऱ्या लोकांनी त्या अजंठा वेरूळमध्ये ज्या प्रकारची चित्र निर्माण केलेली आहेत, ती कशी निर्माण केली आहेत? त्यांच्याकडे रंग नव्हते, ब्रश नव्हते. आता सगळ्या टेक्नॉलॉजी, त्या विनसमध्ये गेला तर 1000-1000, 500-500 रुपये. संपू म्हणून टाळ्या वाजवल्या का आवडलं म्हणून वाजवल्या? नाही, विचारलेलं बरं. हां, तर त्या लोकांकडे तर रंग साहित्य नव्हतं. मग त्यांनी कसं निर्माण केलं? दे स्टार्टेड लर्निंग अबाउट देअर प्रोफेशन व्हेरी अर्ली. एक मातीचं भांडं बनवणारा कुंभार, त्याचं पोरगं तिथंच असायचं, खेळायचं तिथंच. वयाच्या 5व्या-6व्या वर्षापासून आपला बाप कशा पद्धतीने काम करतो हे बघायचं काय, आणि मग ते बघून बघून वयाच्या 13-14व्या वर्षी आपल्या बापाला मदत करायला लागायचं आणि वयाच्या 25व्या वर्षी स्वतः काम करायला लागायचं. जवळजवळ 12-13 वर्षाचा वर्किंग एक्सपिरियन्स, प्रोफेशन सुरू व्हायच्या अगोदर त्याच्याकडे तयार व्हायचं. आणि आमच्याकडे काय परिस्थिती आहे माहिती का? आम्ही 12वी करतो, मग 4 वर्षाची इंजिनिअरिंग करतो, मग MBAला ॲडमिशन घेतो. आमच्या बापानी केलं. म्हणजे पहिले 4 वर्ष टेक्निकल नॉलेज घेतलं आणि नंतर भलत्याच विषयाचं नॉलेज घ्यायला गेलो. आम्ही एक लाईन चिटकून ठेवत नाही. आमच्या परत परसेप्शनचा विषय, माझ्या शब्दांवर जाऊ नका, मी खूप प्रेमाने आणि पोटतिडकीने बोलतो, घरच्यासारखं वाटावं म्हणून, बरं का? नाही तर सर कसले घाणेरडे बोलले राव, माफ करा. काय तर हे परसेप्शन्स आपण बदलले पाहिजेत. आणि मग तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की हे सगळं का होतं. काय की कोणतरी 12वी सायन्सपर्यंत स्वप्न बघत असतो की मला मेडिकललाच जायचं, पण मेडिकलच्या नीटच्या परीक्षेमध्ये बोंबलत कमी मार्क पडतात. मग बाप म्हणतो की नाही रे, तुला डॉक्टरला नाही मेडिकलला, तर तू किमान त्या आर्किटेक्चरला जा किंवा ह्याला जा, अशी सगळी सिस्टीम. म्हणजे मी परवा कोल्हापूरच्या भाषणामध्ये एक गोष्ट सांगितली. मला ते तिथल्या एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला, ते IIT आणि IIM आणि ते लय भारी तिकडं. म्हटलं मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. IIT IIM खूप भारी आहे आणि इतकी हुशार लोक तिथं आहेत, तर या देशात किती नोबेल पारितोषिक या लोकांनी आणली? तो एक तरी नोबेल मिळालं का IIT IIM मधले लय हुशार आहेत म्हणून? हाऊ कॅन यू से दे आर व्हेरी स्कॉलर्स? दे आर नॉट स्कॉलर्स. त्याच्या मुळाशी एक गोष्ट समजून घ्या की तिथं जातानाच प्रचंड ॲम्बिशन असलेली लोक तिथं जातात शिकायला. आता ज्याच्यात ॲम्बिशन आहे प्रचंड, त्याच्यासाठी कुठलं कॉलेज काही करू शकत नाही. म्हणजे आमच्या पुण्यातलं एक 2-3 उदाहरणं देतो, नाव घेत नाही कोणाचं.
एक पुण्यातलं एक कॉलेज आहे, तिथं 11वीला सगळे ॲडमिशन आहेत ना 90% वरची पोरं ॲडमिशन घेतात. सगळे म्हणजे मेरिट लागतं, सेंट्रलाइज, सगळ्यांना तेच कॉलेज पाहिजे असतं. एक ठरलेली 2-3 कॉलेजेस आहेत, तुम्हालाही माहिती असतील. 2 मिनटात संपवतो. आता 90%च्या वरची सगळीच पोरं त्या कॉलेजमध्ये 11वीला गेली आणि 12वीचा निकाल लागला. आणि दुसरीकडे एक कॉलेज आहे, साधं कॉलेज आहे, तिथं सगळे 45%वालीच पोरं जातात, एखादं दुसरं 60%वाला असतं. ज्या कॉलेजमध्ये 100 विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालं, 90% मार्कांची होती 10वीमध्ये, 12वीचा निकाल लागतो ना, तर त्या 100पैकी फक्त 12-13 पोरं अशी असतात की ज्यांना 90पेक्षा जास्त मार्क असतात. बाकीची 20-30 पोरं अशी असतात ज्यांना 80पेक्षा जास्त मार्क असतात. आणि बाकीची उरलेली सगळी 50 ते 80च्या दरम्यानच असतात. 10वीला ज्यांना 90% मार्क होते, 100च्या 100 90वाले आले होते, त्यांचा 12वीत निकाल काय आहे तर 40-50, 60 ते 90, 60 ते 80, 20-30, 80 ते 90. पण त्यांच्याकडे गंमत काय, आलीच 90वाली होती म्हणून त्यातली 2-4 पोरं बोर्डात आली. मग त्यांचं असं झालं, बोर्डिंग लागतं लगेच, अमक्या कॉलेजचा पोरगा अमका सिस्टीममध्ये पहिला आला आणि दुसरा आला आणि तिसरा आला, कारण तो 90%चा 10वीतच आला होता हो, त्याला काय दिवे लावले तुम्ही. पण गंमत बघा, ज्या कॉलेजमध्ये सगळी 45%वाली गेली ना, त्या कॉलेजमध्ये 2-3 पोरं 80च्या वर असतात 12वीला. आणि 45वाली बरीच पोरं 10वीतली ती 12वीला 60 वर गेलेली तुम्हाला पाहायला मिळतील. मग खरी प्रगती कुठं झाली हो, त्या चांगल्या कॉलेजमध्ये का 45वाल्या कॉलेजमध्ये. पण आम्ही परसेप्शन तयार केलंय ते 90ला सगळे ॲडमिशन घेतात ना, म्हणजे खरं शिकवलं कुठं जातो, त्या 45वाल्या कॉलेजमध्ये. कारण तिथली 45ची अनेक पोरं 60, 70, 80ला गेली, तिथं प्रगती झाली आहे. पण आमचे परसेप्शन्स असेल, आम्ही ह्या परसेप्शनला बदललं पाहिजे. एक दिवस मी तुम्हाला सांगतो, ती 90वाली सगळी त्या 45वाल्या कॉलेजमध्ये जातील ना, तर तिथं जी मेहनत चालते ना, ती मेहनत इतकी छान असते की ती 90वाली 100वर जातील. पण दुर्दैवानं आम्ही आमच्या परसेप्शनमध्ये इतका अडकलेलो आहे मित्रांनो, एकदा. आणि ह्या 500 जणांनी जरी परसेप्शन बदलायचं ठरवलं ना, तर देश बदलेल बरं का. मी एकट्याने बदलून काय होईल, मी बदललं परसेप्शन, मी छाती ठोकपणे बदललं, मी आव्हान दिलं. महाराष्ट्रातली पहिली ॲनिमेशनची डिग्री सुरू करणारा माणूस आहे मी. विद्यापीठात जाऊन प्रस्ताव देऊन डिग्रीचा सगळा फॉलोअप घेऊन डिग्रीचा सिलेबस बनवून मंजुरी आणणारा पहिली डिग्री माझ्या कॉलेजमध्ये सुरू झाली महाराष्ट्रातली ॲनिमेशनची. बाकीच्यांनी नंतर केल्यात, कुणीही सांगावं. महाराष्ट्र शासनाचा डिप्लोमा इन ॲनिमेशन, पहिला डिप्लोमा मी सुरू केला आहे, माझा प्रस्ताव आहे, मी सिलेबस दिला, मी फॉलोअप घेतला राज्य कौशल्य विकास मंडळाकडं, मंजुरी आली. आज मुलं शिकतात ते. असं खूप वेळ तुम्ही दिलात, आयोजकांचं खूप आभार. खूप प्रश्न असू शकतात. माझं इथं जवळच कॉलेज आहे, तुमच्याकडं जी डायरी आलेली आहे त्या डायरीमध्ये कुठंतरी सृजन कॉलेजचा उल्लेख आहे. माझा एक छान फोटो पण टाकला आहे त्यांनी, असंच आहे. तिथं तुम्हाला माझे कॉन्टॅक्ट डिटेल्स मिळतील. तुम्ही कॉन्टॅक्ट डिटेल्सवर संपर्क साधा. मला तुमच्याशी बोलायला खूप आवडेल. जेवढं शक्य असेल तेवढं तुमच्याशी संवाद साधण्याचा मी प्रयत्न करेल. आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं, आपलं खूप खूप आभार, धन्यवाद. भारत माता की जय. एकदा फक्त जाता जाता अपेक्षा करतो, भारत माता की. धन्यवाद. खरं तर सरांनी लूकची पण चर्चा केली. सुरुवातीच्या काळात जर असा लूक असेल तर त्याच्यावरती टीका व्हायची, पण मला असं वाटतं सर की हाही लूककडे बघण्याचा परसेप्शन जो आहे तो तुमच्यासारख्या अनेक व्यक्तींनी बदलला आहे. त्यात तुम्ही आहात की हा लूकही आपल्याला कसा सूट होऊ शकतो हे खरं तर तुमच्याकडे बघून आम्ही समजू शकतो. यानंतर आपण येनच्या आपल्या काही सहकाऱ्यांचा कौतुक करणार आहोत. याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात आणि तसे तुम्ही आडाखे बांधत असता. पण अशा काही व्यक्ती असतात की ज्यांना या सोशल मीडियावरती तुफान फॉलोईंग असतं. तर अशाच एका व्यक्तीला आज आपण भेटणार आहोत आणि तिचं सोशल मीडिया फॉलोईंग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
तर कष्ट असतात. समोर येऊन बोलणारा परफॉर्म करणारा कलाकार जितका तुम्हाला भावतो दिसतो तितकाच त्याच्या मागे ठामपणे उभा असणारा आणखीन एक कलाकार असतो, तंत्रज्ञ असतो. अशा सगळ्या लोकांच्या मेहनतीमुळे एक कलाकार घडत असतो, तुम्हाला दिसत असतो. त्या कलाकाराची स्वतःची मेहनत 100% असते. तर या प्रत्येक कलाकाराच्या मागचा एक चेहरा आपण अजाणतेपणी बघण्याचं टाळत असतो. कविता घेऊ म्हणजे कविता आली असं म्हणायला लागेल. हा बंद कर काय लावलंय, काय कळत नाही, काय बोलतोय तो, काही समजत नाही ब्रो. काय लावलंय, बंद कर ब्रो. अरे अजिंक्य काय झालं, गाणी का बंद करायला सांगितलं तू? अरे श्रेयश हे काय म्युझिक आहे, काय कळत नाही, फास्ट फास्ट बोलतोय तो. अरे हे पण म्युझिकच आहे. जर आपण जर असं सर्वांनी 10 मिनिटं शांत बसून ऐकलं ना तरी आपल्याला पण कळेल. हे काय वेगळं नाहीये, ही एक तऱ्हेची कविताच आहे. कळतंय का तुला मी काय म्हणतोय? कळतंय, पण हे काय कोण लोक हा एक कलाकारच आहे तो, त्याची भावना व्यक्त करतोय, अनुभव सांगतोय त्याचे. पण कोण लोक आहे ते, कुठे हे आता हे जे गाणं आहे ना त्या कलाकाराचं नाव आहे राडा आणि तो कलाकार आज आपल्या सोबत आहे. भेटणार का तू त्याला? बोलायचं का आपण राडाला? राडा लेट्स गो. बोला ब्रो. मम्मा यार खूप भूक लागली आहे, काय जेवण आज प्लीज परत डाळ. अरे ह्यांना काहीतरी ऐकायचं होतं आपली गाणी. काय बोलतो बेटा, कसं आहे भाई? नमस्ते सर, काय बोलतो? काय तुमचं रॅप वगैरे काय ऐकायचं होतं? तुम्हाला नाही आवडलं का सर? हा म्हणजे कळून घ्यायचं, जाणून घ्यायचं काय. काय नाही, मी आपलं दररोजच बोलतोय नाही का. ऐकू का तुम्हाला काही? क्यों नाही? तुम्हाला ऐकू का काही? करने का रैप मेरे अंदाज है निराला, लोग देखे मेरी सूरत और कहते मुझको काला, माँ बाप ने बड़े ही नाजों से है मुझको पाला, तू क्या जाने चूजे तेरा जीजा मेरा साला, 16 की उम्र में तब से करता हवा, धुएं का मैं बादशाह कहलाता हूँ बावा, मिक्स में करता शब्द जैसे चीनी में हो रवा, बड़ी ढूंढी इस बीमारी की मिली ना है दवा, तो मैं बोलता हूँ वही तो करता भी, मेरे नाम के आगे लोग अब है लगाते जी, इज्जत दौलत शोहरत कमानी, माँ को अपने साथ में पूरी दुनिया घुमानी, पढ़ाई लिखाई का साथ जब तक था मैं कहता था घर बसाऊंगा कर दो मेरा ब्याह, फिर हुआ एक दिन एक चमत्कार, धुन सुनते ही रैप से हो गया मुझको प्यार, तो सुबह शाम और दिन रात अब रैप ही मैं गाऊं, खुद भी सुनूं चिल्ला के दूजों को सुनाऊं, लोग कहते मुझको पागल दिमाग से पैदल, सुनो यही पैदल ला देगा ग्रैमी का वो मेडल, तब देख के मुझे तुम ये सोचोगे, पागल की कमाई देख के खुद को कोसोगे, उस टाइम मिलना तुझे दिखा दूंगा ठेंगा, घूमूं मैं पहने कोट तू आज भी पहने लहंगा, तब तक. माझं नाव राड आहे, माझ्यासोबत अजिंक्य आहे, श्रेयस आहे, वेदांग आहे. डाळ भात खातं का कोणी इथे? मी बोललो डाळ भात खातं का कोणी इथे? ऐका ना, लय टाइम आहे जेवायला, थोडा आवाज होऊन जाऊन द्या. डाळ भात मी काल रात्रीच डाळ भात खाऊन आलोय. मम्मा यार खूप भूक लागली आहे, काय जेवण आज प्लीज परत डाळ भात नको बोलू सा. अरे यार मम्मा काय यार हे दररोज कशी काय डाळ भात बनवू शकतोस तू? काय भाजी वगैरे आहे की नाही बाजारमध्ये? चिकन वगैरे तर लांबची गोष्ट, भाजी पण बघायला भेटत नाही यार. माझ्यासारखे बरेच असतील इथे. भूक मरते यार हे. आठवडा झाला डाळ भातच खातोय, राहून दे, मला नकोय जेवायला. जे कोण मला फील करू शकतो, तुम्हाला फील करू शकतो की मी काय बोलतोय या गाण्यामध्ये. रोज खा के दाल भात जिंदगी है हुई छाट, कमाने वाला एक और खर्चने वाले साथ, नहीं इनको कोई लाज, जागीरदार वाला माज मेरी कर कर लगी पड़ी जैसे हो किसान, सस्ती चीजें सभी होती जा रही मांग, जहर भी चूहों के खाने का है बना बात, जिंदगी के पहिए ने बदली अपनी चाल, थोड़ा थोड़ा मरना रोज जन्म लेना एक ही बार, स्कूल में फूलते भूले लेना ज्ञान, कॉलेज में कूल से यारी दोस्ती और प्यार, आंखें खुली तो 8 से 5 में खाओ बॉस की गाली और बॉस खाए मेरी जान, क्या क्या सोचा थे जीवन से मैंने क्या पाया, टूटी ना कमर बस उसमें क्या
कैप आया, सर पे ना है बाल बचे, टेंशन का है स्कैल्प आया, बाजू वाले पूछे खाने में है क्या बनाया, दाल भात दाल भात, जी ने भी छोड़ा साथ, बदतर हो रहे हालात, खाने आज बेटा दाल भात, खाने में क्या है दाल भात, से वोट दाल भात, जैसे ये अजार, इसका नहीं इलाज, आजा खा ले आज बेटा दाल भात, आज खाने में क्या है दाल भात, रोज रोज खा के दाल भात, पक गया मैं, थक गया मैं, दिल तितली बन घुमा करता पहले, जिंदगी के जाले में उलझ गया ये, मेरे को बस हुआ वरना वक्त देगा बे, ताक में पास्ते पकवान न कभी देखे, दाल में रंग हल्दी के भात में कंकड़ भी साथ में थे, अचार और पापड़ के बिना ये घास लगते थे मुझे झापड़ से, भाजी और रायते के थप्पड़ स्टैंड बाय, कीमतें छूती नब शायद वो भी फटे हाय, एक बंदे की हालत अल्लाह भी कहे हाय, जल्द से जल्द इसकी दुआ कबूल ही जाए, फिर भी क्यों मेरे साथ वही रोज, मेहनत करने के बाद भी है नो रिजल्ट्स, रुका सुता खा के भूखा मरने से रहे बच, आजा ले ले मेरे लाइफ की अब साहूकारी, दाल भात, भाजी ने भी छोड़ा साथ, दाल भात, आजा खा ले आज बेटा दाल भात, दाल भात, से वोट दाल भात, जैसे ये अचार, इसका नहीं इलाज, आजा खा ले आज बेटा आज खाने में क्या है, एकदम माझे डाळ भात गँग जरा आवाज करा नाही का मला, हे बहुतेक जशी लोक एड्स आणि अडचण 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 काय वेदांग अडचण दाखवून देऊ नाही का या लोकांना, मजा येत असेल ना तर भाई फक्त आवाज करत राहा नाही का, लेट्स गो, अडचण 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 काय अडचण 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 राणा बोल कर्म से हाथ काले पर साफ दिल को रखे, काली करतूते की पर ना कमाए काले पैसे, देखे जो सोचे वो फुकट स्वैग दबकाता कैसे, राह पे चल के आगे ही अब फुटने लग गए फाटे, पहले सोचे क्या सही क्या नहीं, क्या वही है सवाल जिसका उत्तर नहीं, अब बोले क्या सही क्या नहीं, अपने को फर्क नहीं, लस्सी है चखनी इसलिए फेंकते हम रहते दही, अड़चन दिखे तो घपकन देते बुक्की भरकर वर्चर करे, मैटर चिगे जैसे जख्म हद रगड़े जमकर, इलाका मेरा एक बार मार चक्कर, जहर के घूंट पिए हमने बोल शंकर, सर पर है छप्पर जैसे माँ बाप का हाथ, आस्तीन के सांप को काट खाते अपने मंगूस की दांत, मसूर की दाल फेमस साथ दे बात, बावा दे हाथ पे हाथ, हाई फाई तो दुश्मन की माँ की आलस को लात मार, खुद को ही दिखा तलवार, मेहनत को है मारे चाबुक, जो अपन घुड़सवार, पूछे जो कोई सवाल क्या तू घूमेगा संसार ना, ये पुणे है मेरा ब्रह्मांड क्योंकि स्ट्रीट्स मेरी रोजी रोटी, अड़चन कुछ बोलूं मैं, सड़क मेरी माँ की गोदी, सड़कों पर सोलूं मैं, नरम न जिंदगी हम सभी कष्ट करना, जंगल का रूल है स्ट्रीट्स मेरी रोजी रोटी, अड़चन कुछ बोलूं मैं, सड़क मेरी माँ की गोदी, सड़कों पर सोलूं मैं, नरम न जिंदगी करम से मैंने हम सभी कष्ट करना पहला, इस जंगल का रूल है जीना यहाँ पे जैसे नंगे पाँव है कांटों पर, या ना पलता अंबानी सबके बेटे हाथों पर, कलम से निकली बातें मेरी तेरे कानों पर, शाना बनता छोटे यहाँ पे भटके सीधा शानों पर, ये लफड़ा मेरे स्ट्रीट का नजारे यहाँ पे लीडना, लड़के बेरोजगार गाने पत्ते सही से पीसना, काम धंधे या आम बंदे बिल्कुल करते नहीं है, छठवीं फेल लड़के का ख्वाब है मेरे को रम्मी जीतना, थोड़ी बहुत है गुंडा कर, पर ना सुनता कौन किसकी, मेहनत करने वाला जिद्दी, रियल हसलरों की बस्ती, दिलों को कर लो चलती, नकली शूटर भर दो कल्टी, ब्रदरहुड या स्ट्रॉन्ग उल्टू, दिल से निकली बातें दिल की बचपन से सीखा, हर मौसम को झेलने को दफना दी खुशी नहीं की हमें तो खेलने को, बचपन से शॉट अलग बहुत अजब वक्त देखा, घर वाले लड़ रहे आज भी वक्त चल रहा चलने दो, मुंह की बड़बड़ कम इंसानी धड़पड़ है ज्यादा, कष्ट जान फाड़ने वाले मेहनत के ही खाता, कपड़े भले फटे या इंसान दिल से राजा आजमा ले दिल से साफ, साथ में है मेरे राड़ा पर उसने नहीं ये हमने ही बनाया है, गरीब और गरीब नाम हमने ही चलाया है, नोटों से तू लिपटा इसलिए सिंहासन है पाया, आके देख झोपड़े में उसने ताजमहल सजाया, ये स्ट्रीट्स मेरी रोजी रोटी, अड़चन कुछ बोलूं मैं, सड़क मेरी माँ की गोदी, सड़कों पर सोलूं मैं, नरम ना जिंदगी करम से मैंने हम सभी कष्ट करना, जंगल का रूल है स्ट्रीट्स मेरी रोजी रोटी, अड़चन कुछ बोलूं मैं, सड़क मेरी माँ की गोदी, सड़कों पर सोलूं मैं, नरम ना जिंदगी करम से मैले हम सभी कष्ट करना पहला, इस जंगल का रूल है ये स्ट्रीट्स मेरी स्ट्रीट्स मेरी स्ट्रीट्स मेरी, हर रोजी रोटी हर रोजी रोटी, हाँ ये स्ट्रीट्स मेरी काय कष्ट करना पहला, इस जंगल का रूल है स्ट्रीट्स मेरी रोजी रोटी, अड़चन कुछ बोलूं मैं, सड़क मेरी माँ की गोद, इन सड़कों पर सोलूं मैं, नरम ना जिंदगी करम से मैले हम सभी
कष्ट करना पहला इस जंगल का रूल है बे अड़चन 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 कष्ट करना पहिला इस जंगल का रूल है बे बालगंधर्व एकदा आवाज करा जोरात ए बरं ऐका ना आम्हाला एवढ्या मोठ्या हॉलमध्ये एवढ्या सगळ्या लोकांसमोर परफॉर्म करायची सवय नाहीये आवाज येतोय बरोबर सगळ्यांना गाणं एन्जॉय करताय मग थोडा आवाज पण करा अच्छा चला मग पुढे काय कोणतं गाणं आहे पुढे काय नेक्स्ट गाणं काय आपल्याकडे नेक्स्ट गाणं काय आपल्याकडे तू तुझी स्टोरी सांगणार होता अरे हा म्हणजे माझी स्टोरी हीच आहे की आता ह्या वर्स मध्ये कळल की मी कुठनं येतो काय हे शहर काय आमच्यासाठी आणि कसे कलाकार आहोत आम्ही आमचा काय पर्स्पेक्टिव्ह आहे या जॉनरला घेऊन या म्युझिकला घेऊन तर एक वर्स आहे माझा नमस्कार पुणेकरांनो लेट्स गो रहिवाशी पुण्याचा मी ओळख आमची भाकरवाडी लहानाचा मोठा झालो गाव आहे ते कासरवाडी हिपहॉपच्या पडलो प्रेमात वाढली थोडी नाती गोती बोलतो सत्य जीप कडू भेटल का रे साखर थोडी नफरत पढ़ाई से कसरत करने पर मैं सनकाता पातळ परिस्थिती ना वातावरण ढंकाता हर छोटी बड़ी बात पे विषय घोल बनता था वो एड़े चाले वाला बचपन बहुत ही ज्यादा फंसा था तू लिख ले बात ये मेरी आज ही किसी पत्थर पे मत पूछ हालात पहले बहुत ही ज्यादा बदतर थे यहाँ तक पहुंचे मेरे माँ बाप बहुत कट्टर थे 4 जन का परिवार बोले 10 बाय 10 के छप्पर में शूटर अपर से लेके या नीचे तक बजा रहे विषय घोर करके हम लोग सीन को बढ़ा रहे टूर दे टपरी एक हिप हॉप का आकार है तेरा बाप करे मेहनत और तू फोकट की डकारे Turn it up. डोळ्यात तेल टाकून मी ती रात्र काढली छोट्याशा मेंदूच्या जोरावर मी ही कागद भरली अक्षरांची भेटतो माझ्या मस्तकाची आग बाजारात संख्या माकडांची आज खूप वाढली वही पेन निघले घेऊन त्या कवितेला अर्थ नाही लिहायचं म्हणून लिहिलं त्यात भावनांचा स्पर्श नाही ताण माझ्या डोक्याचा ना पानांवरती व्यर्थ जाईल मन माझं मोठं खोट्या लोकांसाठी घरट नाही तेल नाही चपातीला बदाम बोला कसा दिला खायला झालो माग ना धावे कोणी मदतीला का कोण करेल हे आयुष्य तुझं अरे 28चा घोडा आणि घरच्यांना दागा दिला नोकरीचा त्रास पुढे टोकरीत ना घास पडे एकट्याच्या कमाईवरती सगळ्यांचे पोट सुडे आयत्याचे मांस वाढे फुकटा बघून दात काढे छोट्याशा या खोलीमध्ये राहण्याची लाज वाटे का कारण गरिबी वाईट मेहनत करणं तर ते होतच नाही बापाच्या जीवावर मारतोय उड्या आयत खायची सवय जातच नाही अरे का कारण गरिबी वाईट मेहनत करणं तर ते होतच नाही बापाच्या जीवावर मारतोय उड्या आयत खायची सवय जातच नाही मनुष्य मी लालची मासनं माझा भाग आहे दुनिया एक वारुळ इथे प्रत्येक जण साप आहे जो सत्य बोले त्याच्या गळ्यामध्ये फास आहे चिरडून मारतील तुला जर तू खोट्याच्या खिलाफ आहे कुत्र्यासारखी धावपळ माझी फक्त 2 रुपयांसाठी इतकीशी का माहिती सगळ्या लोकांची अडकाठी पोट भरू माझं की मरू मी दुनियेसाठी इथं मरण ही व्यर्थ रडणारी आसरू देखील खोटी मोठी झाली खोटी लोक बोलून खोट खोट लाथाडून आई बापाला कमावली ह्यांनी मोठी नोट मोटर गाडी बंगला सोनं नाणं सुटली पोट खाते भरले नाते संपले ना राहिली कसली ओशी सोड तू या धरणीला भार आहे पैशांची श्रीमंती तुझ्या मेंदूचा आजार आहे गरीबाने गरीबागत राहिलेलं शोध या स्पर्धेत नको पडू हा तर मूर्खांचा बाजार आहे अरे का कारण गरिबी वाईट मेहनत करणं तर ते होतच नाही बापाच्या जीवावर मारतोय उड्या आयती खायची सवय जातच नाही अरे का कारण गरिबी वाईट मेहनत करणं तर ते होतच नाही बापाच्या जीवावर मारतोय उड्या आयती खायची सवय जातच नाही नेहमीची चाकरी थोडीशी भाकरी पोटाला पुरून मेला रे सामान्य मेला रे सामान्य मेला रे सामान्य
थांबा जरा 5 मिनिटं थांबा. आपण पुढचं गाणं प्ले करण्याआधी आहे ना, मला तुम्हाला ह्या माणसाला इंट्रोड्यूस करायचं आहे. वेदांग हा प्रोड्युसर आहे. हा गाडतो पण रॅप पण करतो आणि जेवढे पण आतापर्यंत तुम्ही म्युझिक ऐकताय ते सर्व हेंडी बनवलेलं आहे. अजून तुम्हाला पुढे कळेलच वेदांग काय आहे. त्यासाठी आपण डायरेक्ट पुढची बीट घेऊ. चला चला लेट्स गो. ए श्रेयस तू खेळ खंडोबा करणार आहे का? खेळ खंडोबा करतोय का? आपलं भरलेलं ताट तरी जिंदगी छाट घरात हंडावरून पाणी तरी बाटलीचा जर लागलीचे ताण वाजणार काच आणि बाकी सारा पैसा जाळून धुरामध्ये राख ही जवानी थंड डोकं आणि माज नीट ना. थांब घे परत घेऊ आपण परत घेऊ बीटचा थोडा आवाज वाढ. ही लोक फील करतात ना तुला? करतायत आता तेच सांगतील आपल्याला. त्यांना कळतंय फील करतायत की करू मग आपण परत. भाई मला तर नाही का हे समोर बसलेली माणसं रे आवली वाटतं ते नाही का लय म्हणजे. हो नक्कीच. हा ग्रुप हे एवढी म्हणतोय ना. अरे ते पाठचे वेगळे. बरं तुम्ही लोक झोपलात का? एकदा इकडची लोक आवाज करा. अरे तुम्ही लोक झोपलात? इकडचे पण झोपलेत. अरे हे लोक झोपलेलेच आहेत. सगळ्यात जागे हेच आहेत मधले. अरे तुम्ही सर्वांनी एकत्र आवाज करा तिघांनी पण. लेट्स गो. बालगंधर्व असं जागृत देवस्थान झालंय नाही का? लेट्स गो. बेबी ताट तरी जिंदगी छाट घरात हंडावरून पाणी तरी बाटलीचा नाद जर लागलीचे ताण वाजणार काच आणि बाकी सारा पैसा जाळून धुरामध्ये ही जवानीची आग थंड डोकं आणि माज नीट नाही थोड्या पाण्यासोबत गिळून टाकली लाज. सावकार होता बाप म्हणून पैसा उडला फार ही लई जुनी गल्ल्यावरती बसलो नाही आज मी बळच नाही. ब्रँड आणि स्पॉन्सरची गरज नाही. जाहिरातींचे रॅप आम्ही करत नाही. जगतो ते लिहितो माझ्या गाण्यांना मरण नाही. स्ट्रीमिंग पायी आपलं काही अडत नाही. दिवसा कामाशी काम रात्री बिछाण्यावर ताण आपण पाय जेवढे पसरू तेवढं अंतरून होणार लांब. मस्ती पण जेवढी तेवढा घेतो आणि ताण आणि कापत नाही लय खास. लेट्स गो. आवडलं का? अजून एक करू आपण. अजून एक होऊन जाऊन दे. श्रेयस अरे बालगंधर्व वेळ झाले रे तुझ्यासाठी. अजून एक वाजव. लेट्स गो. देऊन टाकूया. लेट्स गेट इट. Before you die. Before you die. The man we captured has escaped. Alright. वेळ लागल्याशिवाय इतिहास घडत नाही. डोळ्यामध्ये धूळ शरीराची माती 7.5 2 भाडी बाकी धंदा पाणी चालू वर गर्दी होत राहिली नाही तर कोण नाही सोड नाती सारी देव तारी त्याला कोण मारी. यके अल्बम ची बोर गाणी आपली कोण गाणी साहित्याला तोड नाही. दास तू सोड सारी चिंता तासन तास ऐकतात मी लिहून मोकळा मिनिटात. मी सोबत वेदांग बसलो की रोज घडतो इतिहास कालची ती वार्ता. माझ्या समोर एक रॅपर अर्धा आपल्याला ठेवणार हे नाव यांचा काल झाला बारसा. मी तेव्हापासून लाडका जेव्हापासून हलतोय तुझा पाळणा. पैकी एक जो अजून आकड्यात नाही गुंतला अंडरग्राऊंड तरी मार्केटचा बाजार उठवणार. बोंबा बोंब गर्दी यांची आज आणि परवा शब्दांची किंमत नाही फुकटची चर्चा. लेट्स गो. ए ब्रो तू एवढा फायर नको वाजत जाऊ रे. आता तेच जमतो दुसरं काय नाही जमत. एकदा श्रेयस साठी आवाज करा ना प्लीज. लेट्स गो. आता भाई टर्न अप करून टाकूया नाही का? एकच मिनिट फक्त. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये हेटर असतात ठीक आहे. माझ्या पण आयुष्यामध्ये हेटर आहेत. पण मी त्यांना फक्त हेच बोलतो नाही का की हे धर हा गाणं माझ्या सगळ्या हेटर लोकांसाठी आहे नाही का. आणि जे मला काल बोलत होते की तू हे नाही करू शकत पण आज मी इथे उभा आहे तर ते हा गाणं त्या हेटरसाठी आणि त्या हेटरसाठी जो मला उद्या पण हेच बोलेल नाही का बाबा हम तो है ही ऐसे. मी काहीच करू शकत नाही मी असाच आहे नाही का वेदांग. तुम्हाला जर कोणाला नाचाय वगैरेचं मन करा असेल ना तर उभे राहून नाचू शकता तुम्ही लोक ठीक आहे. लय पाप वाटतं नाही तर.
You any boy? Yes sir. ये तो है वो कहानी ही तीच गोष्ट जो मुझे कब से थी सुनानी. त्या हेटरला जो बोलवतो नाही का दुनिया पूछती मुझसे कि क्यों करता मैं मनमानी. ले आज सुन. हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे. धंधे कर ऐसे वैसे कमाए नहीं हमने पैसे. या हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे. धंधे कर ऐसे वैसे कमाए नहीं हमने पैसे. दिन रात सुबह शाम करता काम मैं करता काम. दिन रात सुबह शाम करता काम. ये रेडी. दिन रात सुबह शाम करता काम ना आराम. ये अवाम सोचे क्या है मेरा काम. जो आंखें मेरी लाल राई का बवाल. लोग देख पूछे मुझसे अजय एक सवाल. सोचे एक सवाल कि मैं क्या करूं कवाली. जो लोग सुनते ही बस बजा दे ताली. सुनने पड़े ना मुझे अब किसी की गाली. जीना तो पड़ेगा आज ही जिंदगी ये साली. लोटे लोटे से यहाँ पे समंदर बनता. जो भी बोले भाड़ में जाइए सारी जनता. करके अपना काम यहाँ पे मैं बनता. पड़े ना फर्क वो संता या बनता. क्योंकि लोगों को तो बस दिखती है बुराई. तैयार दूसरों के लिए खोदने खाई. बंदों की अच्छी नियत कभी ना इन्हें भाई को भी पीछे से छुरा. और ये मुंह पे बोलते भाई, और ये मुंह पे बोलते भाई. बालगंधर वो तैयार. हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे. धंधे कर ऐसे वैसे कमाए नहीं हमने पैसे. ना हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे, धंधे कर ऐसे वैसे कमाए नहीं हमने पैसे. देश में मेरे बस चलते नोट, बस नोट चलते. एकदम रियलिटी चेक देतोय जरा कान लावून ऐका. देश में मेरे बस चलते नोट. करप्शन की इससे ही लग गई है चोट. क्योंकि है खोट हर एक नेता के मन में. दे पैसे ले सपोर्ट जीते इलेक्शन में. हवस के पुजारी करे रेप साधु के वेश में. ऐसे भी नमूने देख है मेरे देश में. हजारों करोड़ों ये कर कर स्कैम. देश देखो फेल हुआ मेरा ये एग्जाम. शायद इसीलिए यहाँ हम भी हैं ऐसे. लोग पूछे मुझे कितने मैं कमाता पैसे. इसीलिए धंधे होते हैं ऐसे वैसे. कोई लेता लोन और पर वापस ना दे पैसे. और फिर वो हो जाए फरार. देश में इसी बात का है बवाल. लो आ खड़ा हुआ फिर से वही सवाल. उन सब के लिए जिनकी किकी चल रही है. तो सुनो मेरी ये रैप के बोलने हैं दिए. नीति वचन कई सारे तो करो गौर. ये तो थोड़े से अनमोल. देखे होंगे बहुत पर देखे हमसे नहीं कभी नहीं. क्योंकि रेडी व्हाट हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे. धंधे कर ऐसे वैसे कमाए नहीं हमने पैसे. ना हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे. धंधे कर ऐसे वैसे कमाए नहीं हमने पैसे. ना हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे. धंधे कर ऐसे वैसे कमाए नहीं हमने पैसे. ना हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे, हम तो है ही ऐसे. धंधे कर ऐसे वैसे कमाए नहीं हमने पैसे. ना मजा आली. मजा आली का विचारतोय. बरं मग तयार व्हा. या गाण्यात जास्त मजा येणार आहे. नाव काय गाण्याचं? विषय कोण कोण करतं इथे. कोण विषयवाली मंडळी आहे का इथे. विषयवाले मंडळी सर्वच तसे आहेत, सर्वच तसे आहेत. मी सांगतो तुला, नको विचारू. वाटतात आहे का. तू चेहरे विरे बघतोय का कोणाचे. इकडनं बघ तिकडं बघ. मला भाई हा रुमाल घेऊन बसला ना. हा लय मोठा वाटतोय ना. लपतोय तो. तो त्या बाजूला चष्मा आला पण नाही का बरोबर. चल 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 ऐकव या लोकांना. भाई विषय होणार आहे नाही का. आता तयार राहा फक्त. अपना तो विषय बहुत घोर है. व्हाट साले ज्यादा ना तू लोड ले. से व्हाट लय धिंगाणा होणार नाही काही. 3, 2, 1 थांब. अपना तो विषय बहुत घोर है. काम करने जब सारे सौरे. काय शांत का झाले सर्व अचानक. वाजवायचं का परत, वाजवायचं का परत. वाजव पहिलं बोला. विषय घोर, विषय घोर, विषय घोर. भाई विषय घोर करायचंय रे आपल्याला. समजतोय का. जरा फील येऊन दे नाही का. आवाज वाढवायला. बीटचा वाढव की आमचा वाढव. ए बोला विषय घोर, बोला विषय घोर, विषय घोर. तुम्ही लोक वाटत नाही यार विषय घोरचा हे आहेत नाही का. थोडा एनर्जी अजून.
100 वरती नाही का? बोला विषय घोर, विषय घोर, बोला विषय घोर, विषय घोर, विषय घोर. विषय घोर. तयार आहेत नाही का सगळे? लेट्स गो. घोर आहे. तुम्हाला नाचायला अलाउड नाही का? आम्हाला आहे नाही का? 3, 2, 1, लेट्स गो. अपना तो विषय बहुत घोर है, काम करते जब भी सारे सो रहे, बाहर से जबान मेरी सो रहे, 5 साले ज्यादा ना तू लोड ले. अपना तो विषय बहुत घोर है, काम करते जब भी सारे सो रहे, बाहर से जबान मेरी सो रहे, 5 साले ज्यादा ना तू मेल्ट हुआ बीट पे बेंच हुआ सीट में बार बार खेलूं मेरे मर्जी का गीत ये लड़की में जेब खाली भूख तो गिरी थे. शब्द छान लेना मतलब बना डीप है, गाल गुच्छी लेके मेरे को बोलने का लाना नहीं. गाल गुच्छी निकले तू मेरी माता नहीं, टूटने को चले जेब बहन का को गाता नहीं, हंसल करके लाता चोरी करके मैं लाता नहीं. तेरे मेरे बीच में बहुत अंतर है गेम में एक झाड़ और वाल के बंदर बंद कर, कम कर. जिंदगी आयुष्य खूब सुंदर है, मेरी शक्ल पे जामत बगल में आमद नस्ल से खतरी असल में कयामत बातें भी आफत ये फ्लो भी भयानक. तू फटेगा फटेगा दिमाग में अपना तो विषय बहुत घोर है, घोर है. काम करते जब भी सारे सो रहे, बाहर से जबान मेरी सो रहे, 5 साले ज्यादा ना तू लोड ले. अपना तो विषय बहुत घोर है ना, घोर है ना. काम करते जब भी सारे सो रहे ना, बाहर से जबान मेरी सो रहे. जा विषय बहुत घोर है. अपना तो विषय बहुत घोर, काम करे जब भी सारे लोग करे स्नोर, खाली बर्तन करे शोर, दिलते भी बोले इनमें नहीं कोई स्कोप, नहीं कोई होप, नहीं कोई डोप, नहीं कोई ज्ञान साला बनने चले पोप, नहीं कोई जोर, नहीं कोई झोल, नहीं अच्छी गोर, दारू की औकात नहीं समझे खुद को तो. अपन दिन भर किसे लेके घूमे खाली किसे, दिन भर लेके रखे 100 तारीख रहते, हसल करते हसल, सच बातें लिखे रहते, फ्लैट कहते गली ये भेजे से ही के सली के वली के डाले गानों में फली से, वो कैब इनकी वही तक सीमित है, हरी से हरी में माल वाल खींचे, बाल माल फूके, क्या आईडी के कड़वा हूँ कड़वा तू रेस करूँ जब हिट मटका दू फटका दू 1 गाँव 3 पीस एक शॉट गेम फिनिश भटका हूँ मॉन्ग से हूँ समझाओ मेरी रीत भटक भटक मेरी आंखें हो रही लाल फुकट अटक मटक तेरी खाल जैसे जाली सुकट ऊपर से देखूं साथ मेरे शिखर है हाई लाइफ पे स्कोर की ना मुझे फिकर है राणा होता करता राणा राणा स्लीपर है बाहर से चढ़ अंदर से नरम यही तो जिक्र है अपना तो विषय बहुत घोर है काम करते जब भी सारे सो रहे बाहर से जबान मेरी सो रहे 5 साले ज्यादा ना तू लोड ले अपना तो विषय बहुत घोर है काम करते जब भी सारे सो रहे बाहर से जबान मेरी सो रहे 5 साले ज्यादा ना तू लोड ले एकदा आवाज करा ना भाई यार एवढं तुमच्यासाठी विषय घोर वगैरे केलाय तुम्ही लोक आवाज नाही करत नाही म्हणजे काय झालं प्रेम झालंय कोणाला इथे सगळे चिडीक चूप झाले रे प्रेम म्हटल्यावरती झाले ना खरं सांग झाले ना तो माझा भाऊ आखरी सॉन्ग आहे ब्रो जसं की संपतं नाही का सगळं तसं मी पण प्रेमाने सगळं संपवतोय या गाण्याचं नाव म्हणजे तुम्ही ऐकलंच असेल हा गाणं पण ऐकलं असेल बरेच आपल्या सिनियरनी पण ऐकलं असेल तुम्ही पण ऐकलं असेल जर तुम्हाला हे गाणं माहिती आहे तर फक्त माझ्यासोबत गुणगुणा नाही का अरे हा विषय बोलायचा म्हटलं ना की जरा असं धगधग व्हायला लागतं नाही का सगळं प्रेमाबद्दल तो ये है आशिक की कहानी राडा की जुबानी वो रातें वो मौसम नदी का किनारा किनारे पे मैं और साथ हो तुम्हारा ये साथ लगे जिंदगी से निराला कैसा जिंदगी से निराला जीना था सिर्फ एक ही बार यही सोच के किया प्यार ढूंढा सारी दुनिया में पर तुझसा कोई नहीं यार तेरी स्टाइल में भी बात है तेरे चलने का भी क्लास है एक बार तू मिल जाए तो मरने की भी बात है अब जिधर भी जाऊं बस तू ही मेरे साथ है दूर है तू फिर भी लगती क्यों पास है दिन हो या रात हो या सुबह हो या अब जब भी लूं मैं धड़कन सिर्फ तेरा लिए नाम वो रातें वो मौसम नदी का किनारा वो चंचल हो गया था त्यांनी गाऊ शकतो यार तुम्ही ऐकलंय ना मग माझ्यासोबत बोला से वोट
बोलल्यावरती सगळ्यांना समजतं ना भाई. बरं तर सीन काय आला माहितीये का, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी माझा ब्रेकअप झाला ब्रो, आणि त्याच्यानंतर मी तापलो. तकदीर में तू होती तो मैं चीर देता किसी को भी, तू ही तो मेरी पीर और मैं था तेरा जोगी. फर्क न पड़ता था मुझको ये दुनिया बोले जो भी, बड़ी कमाल लगती थी हाँ मुझे अपनी जोड़ी. पर तेरा प्यार था या हफ्ता वसूली थी, जिस पे मैं चढ़ा वो तो साली सूली थी. पहला प्यार था तो शक्ल भी मेरी भोली सी, अकल भी छोटी जैसे धारावी की खोली थी. हुआ करता था मैं पहले मन से साफ, पर हरकतों ने तेरे किया मुझको नापाक. हमने वादे किए कई, तू तो कहने को कहीं. मुझे जो भी लगता गलत वही तुझे लगता सही. क्यों दिया मैंने तुझे दिल, मेरे बढ़ने लगे बिल. अब ये होठ गए सिल और दिमाग गया हिल. खोया अपने आप को तुझे पाने में, तो कहता तेरा फेवरेट जब. जाने दे वो रातें वो मौसम, ए जोरात म्हणा ना यार, मजा नाही येते सोबत. वो रातें वो मौसम, नदी का किनारा, वो चंचल हवा. पर आता ही साइड. वो रातें वो मौसम, नदी का. आजू त्या साइडला सांग, ती साइड. वो रातें वो मौसम, नदी का किनारा. भाई आता मधले नाही का, थांबूच नका, जोरात. वो रातें वो मौसम, नदी का किनारा. मधले बहुत पावर आहे भाई. आता सगळे एकत्र भाई, फोडून टाकू नका सगळं. वो रातें वो मौसम, नदी का किनारा, वो चंचल हवा. थँक्यू सो मच. माझं नाव राज दरेकर उर्फ राडा विषय. माझ्यासोबत कन्सोलवरती वेदांग आहे. वेदांग, एकदा आवाज करा प्लीज वेदांगसाठी. एकदा आवाज करा श्रेयससाठी, आणि एकदा आवाज करा अजिंक्यसाठी प्लीज. सो मच, थँक्यू सो मच. तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवरती फॉलो करू शकता. माझा इन्स्टा आय डी आहे राडा विषय. अजिंक्यचा स्टार्टेड ऑफ पुअर, हॅशटॅग इट्स अ ट्रिप. Itihas Studios. Better go and check that shit out. Thank you so much, guys. Love you all. So much. आणि सिस्टीम अशा दोन्ही विषयात त्यांनी MBA केलंय. काही दिवस कॉलेजमध्ये त्या लेक्चरर म्हणून पण काम करत होत्या. आता कोणाचा विश्वास बसणार नाही, पण त्या शिकवतही होत्या. तर पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये पण त्या काही वर्ष शिकवत होत्या. आणि अशा अनेक कला क्षेत्रामधल्या त्यांच्या यशाचा आज आपण आढावा घेणार आहोत. मी त्यांना बसण्याची विनंती करतो प्लीज. हॅलो. सो मला असं वाटतं माधुरी, एवढा सगळा रिस्पॉन्स मिळाल्यानंतर त्यांच्या मनात काही प्रश्न असतील, पण माझ्या मनात जरूर प्रश्न आहेत, कारण ते तुला फॉलो करतात ऑफकोर्स.
काय फार विशेष प्रश्न नाही आहे, तुम्हाला काही आरडाओरडी करायची काय गरज नाही आहे. तर प्रश्न असे आहेत की मी लिहून आणले प्रश्न. बेसिकली कला क्षेत्रामध्ये येण्याचं केव्हा ठरलं किंवा आवड का निर्माण झाली? पहिल्यांदा इथं आलेला प्रत्येक युवक आणि युवती, तुम्हाला माझा मनापासून सलाम. थँक्यू सो मच, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात. खरं तर तुमच्याशिवाय या कार्यक्रमाला मज्जाच नाही. का माहिती आहे का? म्हणजे टाळ्या वगैरे वाजवणारे प्रेक्षक असतातच, पण हा जो दंगा येतो ना, ह्या ज्या शिट्ट्या आणि मधूनच कुठून तरी असं जे येतं, सो ह्या प्रेमाबद्दल खूप सारं थँक्यू. आणि प्रश्नाकडे तुमच्या वळते, उत्तर द्यायचं. शेवटी त्यांनी लिहून आणलंय, सो उत्तर दिलं पाहिजे. ह्या क्षेत्राकडे कधी वळले असा तुमचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की बाकीचे सगळे असे म्हणतात मम्मीच्या पोटात असल्यापासून झालं हे सगळे गोष्टी. कारण माझे बाबा खूप उत्तम छान डान्सर आहेत, हौशी म्हणायला लागेल, व्यावसायिक नाही. सो त्यांच्यामुळे मला असं वाटतं ही लेगेसी माझ्यापर्यंत आली. आणि करिअर म्हणून किंवा एक म्हणतो ना लाईफमध्ये काय करायचं असं बघितलं नव्हतं, खरंच कधी बघितलं नव्हतं मी. मला दुसरे सांगायचे, माझे फ्रेंड्स सांगायचे, कलिग सांगायचे, इवन माझे टीचर सांगायचे, माझ्या प्रिन्सिपल्स मला सांगायचे. पण मला असं वाटायचं की नाही, मला जॉब करायचं आहे आणि मला खूप शिक्षण घ्यायचं आहे आणि मला टॉपमोस्ट व्हायचं आहे, मला डिस्टिंक्शनमध्ये यायचं आहे आणि एक छानशी नोकरी करायची, सकाळी 10 ते 5 मस्त घरी रिलॅक्स, असं होतं. पण मला असं वाटतं कुठंतरी ते वरती लिहिलं गेलं, नटराजाची कृपा आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम, म्हणून आज मी इथं बसली आहे. सो खरं तर करिअरकडं वळण्याचा मार्ग तुमच्यातून आला आहे असं मला वाटतं. सो हा जो मार्ग आहे तो प्रेक्षकांकडून आणि देवाकडून आला असं मी म्हणेन. ऑफकोर्स. पण त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं की कला क्षेत्रातला तुझा प्रवास, म्हणजे आपण म्हणूया की ॲक्टिंग असेल, पण सुरुवातीला तू एक नृत्याकडे वळलीस आणि मग ॲक्टिंगकडे आलीस असं म्हणूया आपण? नाही, आधीपासून तू ॲक्टिंग करत होतीस? नाही, मी फार ड्रामेबाज आहे लहानपणापासून घरात. सो थोडी बॉसी आहे घरात, म्हणजे उगाचीच नाटकं करायला मला आवडतात. मला असं वाटतं की ते बॉसीनेस माझ्याकडे मला पाहिजे, घरातले डिसिजन मला विचारून घ्यावेत, किंवा बाहेर गेलं तरी असं मला एक पहिल्यापासून असं वाटतं की आय एम अ सेंटर ऑफ अट्रॅक्शन, असं आहे मी. म्हणजे मला असं बॉसीनेस, मी थोडी टॉम्बॉईश पण आहे. आणि लहानपणापासून मला नाटकांची आवड आहे आणि भाषण कला मला फार आवडते. आणि मी त्यावेळेस खूप प्राइजेस घेतलेले होते स्कूलमध्ये आणि शॉर्ट फिल्म फेस्टिवल वगैरे मी केलेले होत्या. इवन 11-12मध्ये असताना पण केलेत, यूथ फेस्टिवल केलेत. पण काय, डान्स ही अशी कला आहे की एका मिनिटात माणसाला असं तडतड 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 करायला लावते. त्यामुळे मला असं वाटतं की ॲक्टिंग तर आहेच, ते मी तर म्हणेन प्रत्येकजण हा ॲक्टर आहे, कारण तो प्रत्येकाच्या आयुष्यात खूप साऱ्या भूमिका निभावत असतो. सो मला वाटलं ही नॅचरल गोष्ट आहे, जी माझ्यात आहे ती त्यांच्यात आहे, जी त्यांच्यात आहे ती माझ्यात आहे. फक्त एवढंच की माझी कला त्यांना आवडते आहे आणि त्याच्यासाठी मला बरं वाटतं, बस. खरंय. पण तुझ्याकडनं प्रेरणा घेऊन ते व्यक्त व्हायला लागलं तर जास्त आवडेल, राईट? म्हणजे ते त्यांच्याकडे कला आहे, फक्त ते व्यक्त होत नाहीत जसं आपण व्यक्त होऊ शकतोय, राईट? मित्रांनो, माधुरीची आणखीन एक ओळख म्हणजे जेव्हा तिचं हे उच्च शिक्षण वगैरे सगळं झालं होतं, पण तिचा संगीत म्हणजे कलेवरचा जो एक विश्वास होता, एक प्रेम होतं, ते तिने कायम ठेवलं आणि सुमारे 4 ते 5 हजार कॉम्पिटिशन्समध्ये तिने सहभाग घेतला आणि बक्षिसं मिळवली. सो मला कळलंय की त्या बक्षिसांसाठी एक वेगळं घर तू घेतलंस, त्याबद्दल आम्हाला थोडं सांग. हो, म्हणजे आम्ही जे पूर्वी राहत होतो ना, मम्मी पप्पा, आम्ही पूर्वी राहायचो, तर आता त्या घरात फक्त ट्रॉफीज ठेवल्यात आम्ही. कारण एवढ्या ट्रॉफीज म्हणजे मला आवडतात, पण मला माझ्या आईचं ते काम बघवत नाही. माझी आई कशी आहे थोडी, म्हणजे आम्ही हा एक्सपिरियन्स घेतला, काय करायची 2 दिवसाला ते सगळं काढायची, परत पुसत बसायची, परत ठेवायची. आणि तिचं एकतर ऑपरेशन झालं पायाचं, त्यामुळे तिला एवढा त्रास ते आम्हाला बघवत नव्हतं आणि ती ऐकतच नव्हती. आम्ही सगळ्या ट्रॉफीज घेतल्या आणि आम्ही खालचं एक घर आहे आमचं, त्या घरात ठेवून टाकल्या. म्हणजे मला कौतुक म्हणून नाही सांगत आहे, पण माझ्याकडे आहेत एक 5 ते 6 हजार ट्रॉफीज आहेत घरी आपल्या. सो आणि हे मी म्हणेन की फक्त मोठ्या रंगमंचाच्या महत्त्वाच्या नाहीत, तुमचा पहिला रंगमंच ते शेवटचा रंगमंच, मग तो कुठेही असो, इथं असू दे
चौकात असू दे, मंडळात असू दे, घरात असू दे, फॅमिलीसमोर असू दे, मित्रांसमोर असू दे, रंगमंचच असतो. सो मला असं वाटतं की तेव्हापासून सुरू झालेलं आहे ते आत्तापर्यंत सुरू आहे. त्यामुळं एवढं सगळे आहे ट्रॉफीज. येस, आणि यापुढे खूप खूप वर्ष हा सगळा प्रवास रंगमंचावरचा सुरूच राहील. तू जसं उच्च शिक्षण घेतलं, कलेवरचं तुझं प्रेम तसंच आहे. सोशल मीडियाकडे तू का वळलीस? म्हणजे सोशल मीडिया खरं तर हे दुधारी शस्त्र म्हटलं जातं. जितकं पॉप्युलॅरिटी देतं तितकंच ट्रोलिंग पण देतं. सो तू हा विचार कसा केलास? सोशल मीडियाकडे वळण्याचं एक रिझन होतं पहिल्यांदा. तर आता सगळ्यांचे वेगवेगळे रिझन आहेत. प्रत्येकाला थोडं फेमस व्हायचं असतं, प्रत्येकाला आपले फॉलोअर्स वाढवायचे असतात, थोडंसं एक लाईमलाईटमध्ये येण्याची इच्छा असते. मला अशी काही वेगळी इच्छा नव्हती खरं तर. पण मला काय झालं होतं, सोशल मीडियाकडे वळले तेव्हा लॉकडाऊन पहिलं पडलं. म्हणजे मी अप्सरा आले झाले 2019ला. त्याच्यानंतर मी गप्प मला बसवत नाही घरी आणि मी अशीच आहे. बट सगळं बंद झालं, मग करायचं काय असं झालं. सो आता मूवीज पण बंद होत्या, सिरियल्स पण मोस्टली नव्हत्या त्याच्या आतमध्ये. म्हणजे मी तुझ्या जीव रंगला केली त्याच्या अलीकडची गोष्ट आहे ही. आणि मी आय एम गोइंग टू इन डिप्रेशनमध्ये जात होते मी. मला असं होतं तुम्ही आता काय करू काय करू काय करू, माझं खाणंच बंद झालं असं झालेलं. त्यावेळेस टिकटॉकचं वारं फार घुमलं होतं पूर्ण इंडियात. आणि त्यावेळेस टिकटॉकवरती मी बघत होते मोस्ट ऑफली इन्फ्लुएन्सर्स वगैरे खूप जण होते. आर्टिस्ट एवढे दिसत नव्हते त्यावेळेस. पण मला असं वाटलं की ते एक माध्यम आहे जिथं मी माझ्या प्रेक्षकांशी कनेक्ट होऊ शकते, म्हणून मी त्याच्याकडे वळले खरं तर. आणि मला असं वाटत होतं जो माझा कंटेंट आहे तोच मी लोकांपर्यंत पोचवावा. आणि तो हळूहळू कधी व्हायरल झाला. आणि मी एक गोष्ट खरंच सांगते, जे व्हायरल झालेलं आहे किंवा ज्याने मी फेमस झाले म्हणतात लोक, ते मी केलेलं नाही आहे. नटराज शपथ, मी नाही केलेलं आहे. ते लोकांनीच व्हिडिओज केले, लोकांनीच व्हायरल केलं आणि लोकांनीच ते नाव आत्तापर्यंत उंचवलं आहे. मी खरंच काही केलेलं नाही आहे. सो सोशल मीडियाकडे मी स्वतःहून वळली असं नाही आहे. मला फक्त प्रेक्षकांपर्यंत पोचायचं होतं, हा माझा मोटो होता. आणि मी तुम्हाला सगळ्यांना पण तेच म्हणेन, कारण का आता रील्सचं वारं खूप फिरतं आहे, बरोबर ना? म्हणजे मी आता आतमध्ये आले तरी सगळ्यांनाच वाटतं एक रील काढूया का, एक व्हिडिओ काढूया का. 5 मिनटाची किंवा एक 30 सेकंडची मजा चांगली वाटते, बरं वाटतं. पण त्यातून कला नाही बाहेर पडत, हे लक्षात ठेवा. कला जर तुम्हाला शिकायची असेल किंवा कलाकार व्हायचं असेल, आर्टिस्ट व्हायचं असेल, तर लय घासावी लागते, त्याच्यासाठी वर्ष घालावी लागतात. त्यामुळं ठीक आहे मजा म्हणून बघा, पण ह्याच्यातून करिअर नाही होणार. एक ताई मला आतमध्ये भेटली, ती मला म्हणत होती मला खूप इच्छा आहे या गोष्टी करायला, मला ॲक्टिंग आवडते करायचं, पण घरचे परमिशन देत नाहीत. म्हटलं का? म्हटलं आम्ही गावाकडे राहतो त्यामुळे परमिशन देत नाहीत. म्हटलं गावाकडे टी व्ही बघत नाहीत? बघतात. मग ॲक्ट्रेस किंवा असं कोण आवडत नाही? आवडतात. मग म्हटलं तुला नाही असं का? नाही म्हणे नाही आवडत त्यांना. मग त्यांना तिला मी एकच सजेशन दिलं, हे रील्स बिल्समध्ये अडकू नका. खरंच तुम्हाला वाटतं ना तुमच्या आठवणीसाठी करा, तुम्ही यंग आहात, तुमचे मैत्रिणी आहेत, तुम्हाला छान वाटतं करा. पण आणि मोठा स्टारडम किंवा एक आर्टिस्ट बनण्याचं जी, खरं तर चुकीचं आहे हे शब्द, पण आर्टिस्ट बनण्याची जी खाज असते ना ती मिटत नाही अशी. त्यामुळं कसं आहे, मनातनं प्रयत्न करा आणि कलेसाठी प्रयत्न करा, तर तुम्ही पोचाल नक्की. थोडा वेळ लागेल. म्हणजे आज मी हे करते 2010 पासून, आज 22 आहे वर्ष घासलीत म्हणून इथपर्यंत आहे. तुम्ही पण त्याच्यासाठी प्रयत्न करा. तुमच्यामध्ये जे काय आहे ना ते तासलात ना तुम्ही, ते हळूहळू बाहेर पडेल. असं म्हणत नाही हे वाईट आहे, फक्त ह्याचं ॲडिक्शन, एक लत लागते ना तशी लावून घेऊ नका. एवढंच मला असं सांगावंसं तुम्हाला, आणि खरंच सांगायचं होतं. सो असं काहीतरी करा. आणि एक रील फेमस झाली म्हणून आपण लय फेमस होतो असं काही नाही आहे. दुसरा येतो मग ते विझून जातं, असं नाही बनायचं. आपल्याला बनायचं आहे तर मशालच बनायचं. दिवा आज आला विझला परत लावावं लागतो. मशाल ओढायचं म्हणजे काय होतं, कोणी फूक मारली तर विझता येत नाही त्यांनी. त्यामुळे तुम्हाला एकच संदेश असा माझ्याकडून असेल मेसेज, प्लीज ह्या सोशल मीडियाच्या अल्गोरिदममध्ये अडकून राहू नका. बरं, आणखीन एक यालाच अनुसरून प्रश्न तो म्हणजे की जसं आता तू एक्सपिरियन्स सांगितला की लोक रील्समध्ये अडकत चालली आहेत, तर ही यंग जनरेशनच नाही तर अगदी लहान मुलं मुलीसुद्धा रील्स करण्यासाठी खूप उत्सुक असतात. तर पालकांना तू याबद्दल काय सांगशील? एक एक्सपिरियन्स सांगेन, अनुभव आलेला सांगेन मला. एक मुलगी आहे, छोटी आहे, 4 ते 5 वर्षाची आहे. अशी खूप साऱ्यात एकच सांगते. तेजू म्हणून मुलगी आहे. तेजू माझ्या अकाउंटला कधी मी रिटॅग केलं तर तुम्हाला दिसेल. तेजू ग्रेस गोल्ड असं नाव आहे. 4च वर्षाची मुलगी आहे.
लहान मुलं जी असतात ना त्यांच्यामध्ये एक निखळपणा असतो, एक निस्वार्थपणा असतो, की इनोसन्स असतो. आता जेव्हा मी बघते ना, मीही बघते, कारण माणसाला तर ते अल्गोरिदम आलाय पुढे, वेळ नसला की आम्ही बघतो काय चाललंय वगैरे. मग मी असं बघायला गेलं की खूप साऱ्या छोट्या मुलांचे येतात, पण आहे ना ते छोट्या मुलांमध्ये तो निखळपणा आहे की नाही, किंवा जो एक नटखटपणा असतो ना, तो असं कुठेतरी हरवतो ह्या सगळ्या गोष्टी करण्यात. आपण असं म्हणतो की एक आर्ट शिकणं, आपण एखाद्या रियालिटी शोमध्ये बघतो की लिटल चॅम्प्स असतात किंवा ते परफॉर्मन्स करतात, डान्सचे बघतो किंवा सिंगिंगचे बघतो. दे हॅव देअर ओन आर्ट. ते शिकलेले असतात किंवा त्यांना काहीतरी एक गॉड गिफ्ट असतं म्हणून ते तिथे असतात. पण लहान मुलांमध्ये आता एवढी क्रेज झाली आहे ना, पॅरेंट्स पण असे म्हणतात की हां करतात. मग त्याच्यातून त्या गाण्याचा अर्थ काय असू शकतो काय नाही हे त्यांना कळत नाही. मग त्याच्यातनं त्यांचा इनोसन्स निघून जातो, तो निखळपणा निघून जातो आणि हळूहळू आहे ना त्यांना मॅच्युरिटी येते असं त्यातून दिसतं. मला तर खरंच दिसतं असं. सो मला तेजू म्हणून जी मुलगी होती ती माझ्या बर्थडेला घरी आली, म्हणजे त्याच्या आधी तिचा वाढदिवस होता. मग तिनं ते केक वगैरे, माझा फोटोचा केक, माझे सगळ्या ID, त्याचं केक वगैरे करून मला टॅग केलं होतं. मग मी त्यांना मेसेज केला, तेव्हा तुम्हाला वेळ असेल घरी या. मग माझ्या बड्डेला मोस्ट ऑफली सगळेच येतात, म्हणजे जे लांब लांब असतात माझ्या घरी पूर्ण असं खूप माणसं येतात, मलाच बसायला जागा नसते. तर त्या दिवशी ती मुलगी आली आणि तिथेसुद्धा तिला रील्स करायचं होतं. तर मी त्यांना सांगितलं मी करते, नो प्रॉब्लेम, पण हे कसं आहे, हे आत्तापुरतं ठीक आहे, ह्याच्या पुढे जाऊन पण वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे आता बालगीतं येत नाही आहेत. बालगीतं करायला जी मजा येते ना मुलांना ती आता नाही आहे. सिनेमामध्ये पण बघा, तुम्हाला कुठे आता दिसत नाही तेवढे सॉंग्स येत नाहीत. आता OTT प्लॅटफॉर्म आलेत, दिसत नाहीत. मग लहान मुलांचं लहानपण गेलं कुठं किंवा कुठं जात आहे, असं मला स्वतःला असा प्रश्न पडतो. तेव्हा मी तर हेच सजेस्ट करेन, एक त्यातून स्वतःचं बालपण जपता येईल असं काहीतरी केलं पाहिजे. निश्चित. आणि म्हणजे सोशल मीडियावरती इतके सारे लाखो करोडो चाहते तुझे आहेत आणि तुला फॉलो करतात, तर मला असं वाटतं की लहान मुलांसाठी खूप चांगलं एक गोष्ट सांगितलीस. माधुरीचे काही पिक्चर्स येत्या काळात रिलीज होत आहेत, त्यामध्ये सुभाष घईंचा लंडन मिसळ हा सिनेमा रिलीज होईल, त्याचं शूटिंग आता सुरू होत आहे. त्याचबरोबर अभिनय बेर्डेसोबतचा दिशाभूल, फांझर आणि ए फक्त तूच असे काही सिनेमे तिचे प्रदर्शनाच्या वाटेवर आहेत. तर तुझ्या या सिनेमातल्या कारकिर्दीला सुद्धा या सगळ्यांकडून खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू सो मच. आपण काही प्रश्न घेऊयात. 2च प्रश्न घेणार आहोत आपण, 2च. बहुत नाइंसाफी है. वक्त हमारे साथ नहीं है. हॅलो मॅडम, माझी एक रिक्वेस्ट आहे. हां. माझी म्हणजे आमच्या सगळ्यांकडूनच, की माझ्या प्रीतीच्या झुल्यात झुलवा यावरती एकदा डान्स झालाच पाहिजे. म्हणजे कुठे बघितला होता तुम्ही, व्हिडिओ बघितला होतात का? येस मॅम. अच्छा. कधी कधी काय होतं, मी परफॉर्मन्स वेगळा केलेला असतो आणि लोकांनी त्याच्यावर वेगळं सॉन्ग एडिट केलेलं असं टाकलं असतं, म्हणून मी तुम्हाला विचारलं की तुम्ही कुठे बघितला. ओके, करूया आपण. ठीक, लगेच करूया. लगेच करायचं करून घेऊया. का प्रश्न घ्यायचे म्हणजे चालेल ना 2 मिनिटं? ओके. मॅम, आमच्या सगळ्यांकडनं एक विनंती होती तुम्हाला. काय काय काय? उद्या नाही, आमचं काय व्हायचं आहे, तुम्ही बोला. चला. थांब. बोल मित्रा, बोल. आमच्याकडे सगळ्यांकडनं एक स्पेशल हे होतं, बैलगाडा शर्यतवरती एक नाद हो की नाही? हे जे बैलगाडा शर्यत आहे ना, म्हणजे मी परवा कळंबोलीला मी गेले होते आणि तिथं पण माझं झालं छान, स्वागत वगैरे झालं, सगळं झालं. मी छानशी एक छोटी लावणीचं एक केलं 1 मिनिटाचं आणि त्याच्यानंतर मध्ये परत वन्स मोर आलं. वन्स मोर म्हणजे सगळे लांबूनच म्हणत होते बैलगाडा. म्हटलं हे कुठलं गाणं आलंय बैलगाडा, मला काहीच माहीत नाही. म्हटलं ठीक आहे, मला माहीत नाही, पण आय जस्ट परफॉर्म ऑन दॅट. मग म्हटलं लावा. खरं गाणं मला कळलं नाही, एकच कळलं, नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत. सो नक्की तेवढं कळलं, मी करेन. अच्छा, त्यांना बोलायचं आहे, त्या रेडी आहेत. मला वाटतं आपण परफॉर्म करूया. मला वाटतं आपण प्रश्न घेऊ आपण, पण परफॉर्म करू आधी. त्यांना पण मनापासून विचारायचं वाटतं, रेडीला एका विचारू द्यावं आपण.
घुंगुरी रात प्याले मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा गुलजार नार देखणी नखरेला चटक चांदणी ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान नाचून आला ग ठगवा मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इष्टाचा गुलखंद खेळवा मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इष्टाचा गुलखंद खेळवा तिला जोडीनं मुंबईला फिरवा तिला जोडीनं मुंबईला फिरवा मला जोडीनं मुंबईला फिरवा मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इष्टाचा गुलकंद खेळवा मला फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इष्टाचा गुलकंद खेळवा मला हा हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या फक्त. हा बोल, तसाच विचार, ओरड. असू दे रे, बोलू दे ना. ओके, हा प्रश्न मला खूप वेळा विचारला, त्यामुळे नवीन नाही आहे. खूप जणांना हेच वाटत होतं की तुझं शिक्षण चांगलं आहे, MBA झाली आहेस, ह्या क्षेत्रात का गेलीस, कशाला जायला पाहिजे, चांगलं पॅकेज असतं. मगाशी म्हटलं नाही का मी, किडे वळवळतात अंगात. माझ्या अंगात लई किडे आहेत आणि ते शांत बसू देत नाहीत मला. म्हणजे शिक्षण कसं आहे, समजा मी 2 व्हीलर चालवते आहे, तर पुढचं चाक माझं एज्युकेशनचं होतं आणि मागचं जे होतं ना ते गपचूप मागून येत होतं, मला कळलंच नाही. आणि बॅलन्स जो असतो तो मागच्या चाकावर असतो, हे मी विसरले होते. त्यामुळे मला रिअलाईज उशिरा झालं, त्यामुळे मी या क्षेत्रातून U-टर्न मारला. पण शिक्षण एक सांगायचं आहे, लहानपणी एक गोष्ट ठरवली होती मी. मला घरात म्हणजे असं वाटायचं की माझ्या फॅमिलीमध्ये कोणी एवढे एज्युकेटेड नाही आहे, म्हणजे PG पर्यंत गेलेलं. सो मला असं होतं की एक पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे आणि जॉब करायचा आहे. पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, शिक्षण पद्धती किंवा शिक्षण घेतल्यावर फक्त कमावण्यासाठी घ्यायचं का? काय वाटतं? हां, तुम्हाला काय वाटतं? ज्या ताईने प्रश्न विचारला, तुम्हाला काय वाटतं? शिक्षण फक्त करिअर करण्यासाठी आणि बाय इन्कम सोर्स भविष्यातला त्याच्यासाठी घेतलं पाहिजे का? ओके, सो मोस्ट ऑफली रिझन आहे की नाही, आणि नाहीच असायला पाहिजे. शिक्षण घेणं म्हणजे आपलं नॉलेज, आपलं ज्ञान वाढवणं. त्याच्यातून काय पुढे होणार आहे हे कुणालाच, म्हणजे आत्ता तुम्ही 500 जण आहेत, प्रत्येकाला वाटत असेल मी कोणी इंजिनियर होईल, डॉक्टर होईलच असं कुणाला माहिती आहे. म्हणजे 100% असतंच माहिती, पण त्याच्यापेक्षाही भारी होऊ शकता. मी आज कुठेतरी लेक्चरर असते, म्हणजे होते तिथे, पुढे प्राध्यापक झाले असते, मग आज तुम्हाला माझा डान्स बघायला मिळाला असता का? नसतं ना. सो कुठल्या तरी गोष्टीला एक चांगली बाजू असते. मला असं वाटतं हे चांगलं घडलं, तुमच्यासारखा प्रेक्षक मला मिळाला. सो मला वाटतं की बेटर वे, मी प्राध्यापकापेक्षा असं झालं, कारण जेव्हा लेक्चरर होते तेव्हा असे चिठ्ठ्या यायच्या, मला टेस्ट दिलेली असायची आणि घरी मी चेक करायला न्यायची, तर त्याच्यामध्ये चिठ्ठ्या यायच्या, कशी गुलाबाची फुलं यायची,
पैसे घ्यायचे. सो ॲक्च्युली रिझन हे होतं मी रिझाईन म्हणजे मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं तुमचं उत्तर होतं की जर तुम्हाला यांच्या लेक्चरला बसायला आवडत नसेल तर मग त्यांनी आत्ता जे केलं तेच तुम्हाला आवडतंय, तर त्यांनी उत्तर दिलेलं आहे. सो थँक्यू व्हेरी मच. थँक्यू माधुरी, या संपूर्ण व्यस्त वेळापत्रकातनं तू आलीस आणि या सगळ्या मुलांशी छान गप्पा मारल्यास आणि इतका सुंदर परफॉर्मन्स केला. एकदा जोरदार टाळ्या. थँक्यू थँक्यू. बैलगाडा हरवलाय. थँक्यू सो मच. फक्त एक रिक्वेस्ट करीन, आमच्या काही सत्कार आहेत आमच्या या पोरांचे, तू जास्त हां या पोरांना. लय भारी, एकदम फॉली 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 भारी. बोलूया का याच भाषेत बोलायचंय? मित्रांनो, तुमच्या तिघांचंही स्वागत करतो आणि खरं तर सुरुवात मी खरं सांगू का, म्हणजे टू बी व्हेरी फ्रँक, मी अजिबात सोशल मीडियावरती नाही आहे, म्हणजे मी खरंच फॉलो नाही करत. सो मला माफ करा, म्हणजे माझ्याकडनं एखादा प्रश्न राहिला तर नाही का, आत्ताच सांगितलेलं बरं. म्हणजे आम्ही हारलोय आता. काय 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 मी ऐकलं नाही, सॉरी. नाही हारला नाहीयेस मित्र, तू जिंकलाच आहेस. ह्याला आम्हीच फॉलो नाही करत. वेळ नाही मिळत रे, खरं सांगतो. असो, पण हे सगळे चाहते तुझे आहेत, तर त्यांच्याकरता मला काही प्रश्न तुला विचारायचे आहेत 100%. तुम्हा तिघांनाही वेगवेगळ्या व्हिडिओजमधनं आम्ही पाहतो, तर ही संकल्पना नेमकी कोणाची होती? कशा यांनी तुम्ही या सोशल मीडियावरती आकर्षित झालात किंवा सोशल मीडियावरती येऊन काहीतरी वेगळं करण्याची इच्छा का निर्माण झाली? संकल्पना अशी सगळ्यांचीच होती, असं प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या वेळेस सुरुवात केली आम्ही. आणि आता आम्ही एकत्र काम करतोय, त्यामुळे आम्हाला अभ्यासात करायला काहीच नव्हतं किंवा अभ्यास येतच नाही, त्यामुळे मग काय करायचं, तर मग आम्ही ह्याच्यात आता काहीतरी करतो. सगळ्यात कमी अभ्यास कोण करायचं? सगळ्यात कमी अभ्यास कोण करायचं? हो, म्हणजे मी लहान असताना काय करायचं ते ठरवलं नव्हतं, पण काय करायचं नाही ते ठरवलं होतं, ते म्हणजे अभ्यास करायचा नाही. वा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. काय करायचं हे कळल्यापेक्षा काय करायचं नाही हे कळलं की विषय संपतो. खूप सोपी होतात गणित. नाही, बरोबरच. अभ्यासाच्या बाबतीत असं नाही आहे, म्हणजे मी अभ्यास पण केला, पण हे पण करायला आवडतं, पण ह्यांनी तर अभ्यासच केला नाही आहे. पण असं काही नाही, मला माहिती होतं संकल्पना अशा येतच असतात, सगळे ब्रेनस्टॉर्म करतो आम्ही, प्रत्येक आयडिया, प्रत्येक गोष्ट त्याच्यातनं हे निघतात. आणि फास्ट म्हणजे हार्ड अँड फास्ट असं काही नाही आहे,
सो जसं सुचेल तसं संकल्पना येत जातात, मग तसं आम्ही सगळे मिळून करत असतो. नेमक्या काय काय जबाबदाऱ्या कोण कोण सांभाळतं, म्हणजे तुमच्या तिघांपैकी नेमक्या रिस्पॉन्सिबिलिटी कोण कोण घेतं, कुठली कुठली काय? रिस्पॉन्सिबिलिटी अजून आलेल्याच नाही. मग व्हिडिओ करतो कोण? जोक सपाट. पण असं काही नाही, रिस्पॉन्सिबिलिटीज वगैरे असं फिक्स नाही आहे. जसं म्हटलं ना, हार्ड अँड फास्ट असं नाही आहे. समजा ह्याला एखादा व्हिडिओ सुचला, सो मग आम्ही येणार, असं बसतो, मग ब्रेनस्टॉर्म करतो की प्रत्येक हा काय इनपुट देईल, हा काय इनपुट देईल. असं रिस्पॉन्सिबिलिटी अशा कोणाच्याच नाही आहेत, कारण त्या लेवलचं अजून नाही. हळूहळू त्या दिशेने चाललोय. सो आम्ही पण नवीन नवीन गोष्टी शिकतोय अजून. बरं, आता एक अल्गोरिदम नावाचा काहीतरी प्रकार असतो म्हणे सोशल मीडियाचा, अल्गोरिदम. तर त्या अल्गोरिदमच्या दृष्टीने तुम्ही काय विचार करून हे व्हिडिओ करता की आपल्याला सुचलं आपण केलं या पद्धतीने? अल्गोरिदमचा विचारच करायचा नाही. कारण कधी कधी खराब मधला खराब व्हिडिओ पण चालतो, आणि कधी कधी भारी व्हिडिओ म्हणजे ज्याला मेहनत घेतली आहे, खूप विचार केला आहे, प्रॉप्स वापरलेत, ते पण चालत नाही. सो तो इश्यू असतो थोडाफार अल्गोरिदमचा, पण फक्त त्याच्यामुळेच आपली ग्रो होत नाही किंवा काय असं काही नसतं. आपण आपलं काम व्यवस्थित दिलं तर लोकांपर्यंत ते पोहोचतंच. बरोबर. लाखोंच्या संख्येने इतके फॉलोअर्स तुम्हाला मिळतात, तुम्ही त्यांना आवडता. काय नेमकी कारणं वाटतात तुम्हाला की अशा कोणत्या गोष्टीमुळे इतके सारे फॉलोअर्स तुमचे आहेत आज? आता त्यांनाच विचारा, ते बसलेत त्यांना. माझे तर या शब्दामुळेच आहेत. मित्र, तू बोलत नाहीस काही, तू काही तुला बोलत लाखोनी नाही. लोक बघतात, तुला काय वाटतं? पवन शेठ बोला, पवन शेठ. नाही, दोघांचं चालू, त्यामुळे मी जास्त ओ काही बोलत पप्पा. नाही. ते मंडेला येईलच, पण आवड आहे, मिळून करतो आणि शक्यतो सगळं रिलेटेबल असतं लोकांशी. मग लोकांच्या रोजच्या आयुष्यात या सर्व घडामोडी होतच असतात, पण कोण ते प्रेझेंट करत नाही. पण त्याच्यामध्ये एक वेगळी मजा असती, ते आम्ही लोकांपुढं प्रेझेंट करतो आणि ते लोकांना कुठेतरी रिलेट होतं की बाबा आपल्याबरोबरही घडलेला आहे, हा इन्सिडन्स आपल्या मित्राबरोबर घडलेला आहे, आणि त्याच्याने मग आम्हाला कॉमेडीचा प्लॅटफॉर्म तयार होतो. ग्रेट. एक 2-4 प्रश्न घेऊयात. विचारा. माईक द्या, माईक द्या. माईक एकच आहे, थांब जरा मी देतो. हॅलो. अरे मला विचारू द्या ना. त्याला विचारू दे त्याला. नमस्कार दादा. नमस्कार. तुमचे सोशल मीडियावरती एवढे फॉलोअर्स आहे, त्या फॉलोअर्सच्या माध्यमातून तुम्ही किती इन्कम जनरेट करता? दोन वेळेचं जेवण होईल एवढं आहे. तुला डाऊट आहे? डाऊट आहे का तुला? तरी पण थोडंफार काही अजून असेल ना एक्स्ट्रा? चल पुढे. हॅलो दादा, नमस्कार. मी तुमचे व्हिडिओ पाहतो, खूप छान व्हिडिओ असतात आणि सगळ्यांना मुलांना अतिशय आनंद होतो तुमच्या व्हिडिओ बघून. तुमच्या आयुष्यातला असा पहिला व्हिडिओ सांगा की तेव्हा तुम्हाला वाटलं की आपण खरंच सोशल मीडियावर खूप प्रसिद्ध झालो. आरामात आरामात. अजूनही नाही वाटत प्रसिद्ध झालं असं? नाही, आम्हाला वाटतंय ना. आम्हाला वाटतंय तुम्ही प्रसिद्ध झालात आणि तुमची जागा आमच्या हृदयात आहे आणि सगळ्या मुलांच्या हृदयात आहे. आणि तुम्हाला भेटून खूप खरंच आनंद झाला. धन्यवाद सगळ्या. थँक्यू थँक्यू. अजून कोणी? इकडे का? हा इकडे पुढे. हा बाई इथे.
हॅलो सर. हॅलो सर. सर तुम्ही एवढे पॉप्युलर झालात तर तुम्ही कुठे बाहेर दुकानात वगैरे गेला किंवा भाजीपाला नाही गेला तुम्हाला त्याचा काही फायदा होतो का, म्हणजे डिस्काउंट वगैरे भेटतो का? थँक्यू मध्ये मिळतं सगळं. आत्ता मी इकडनं एका हॉटेलमध्ये जेवायला चाललोय, तिथं आम्हाला फुकट आहे खायला, म्हणूनच चाललोय. फायदा सगळीकडेच होतो. काय डिस्काउंट वगैरे एखादा आमचा मित्र तुमच्यासोबत आला तर एखादा? हो 100%. त्याने प्रश्न त्यासाठीच विचारला होता. शो झाला की भेटू आपण. अजून कोणी? हा नमस्कार. तिकडे पण द्या. तिकडनं येतात. तू विचार. दादा तुम्ही व्हिडिओ बनवता 1 ते 3 टाइम राखून व्हिडिओ बनवता की त्याच टायमिंग मध्ये व्हिडिओ बनवता? आत्ता किती वाजले? आता सध्या जर 2 वाजले. मग हे कामच करतोय मी. विचार. सर माझं नाव आयन आहे सर, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. तर लास्ट मंडे मोटिवेशनमध्ये तुम्ही बोलले होते का माझे आधी पण मी कला करत होतो, आत्ता पण मी कला करतो, पण आधी मला पाहण्याला प्रेक्षक नव्हते आणि आत्ता पण नाही सर. पण तुमचे 279K फॉलोअर्स असताना पण तुम्ही असे बोलता, तर सर तुम्हाला सॅटिस्फॅक्शन कधी भेटेल? तुम्ही तर आधीपासून आमच्या मनात आहे. नाही, सॅटिस्फॅक्शन बऱ्याच गोष्टींचं खूप उशिराच मिळतं. पण आता मी ते सॅटिस्फॅक्शनसाठी नव्हतं टाकलेलं. मी जे कोण नवीन करायचं हे करते, कला सादर करायचा प्रयत्न करते, त्यांच्यासाठी टाकलं होतं. आणि मी पण अजून काही खूप मोठा नाही, त्यामुळे मलाही असं वाटतं की माझी कला अजून लोकांपर्यंत पोचावी. ते सॅटिस्फॅक्शनचा काही भाग नव्हता त्याच्यात. विचार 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 विचार. हॅलो. तुम्ही एवढे चांगले व्हिडिओ बनवतात, अजून पण सिंगल आहे का मिंगल आहे? सिंगल आहे का मिंगल आहे? तिघ जण शहीद झालोय आम्ही. अजून नाही, मी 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 अजून शहीद नाही झालो. हे दोघं खोट आहे. हे खोट आहे. हे खोट आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका. यांच्या कपाळावरच्या आट्या बघून तुमच्या लक्षात येत असेल. आणि स्माइल माझी जास्त आहे. हा वाटेवर आहे का? शहीद होण्याच्या वाटेवर हो, आहे. हा. अजून डायलॉग ॲज सच नाहीच आहे, फक्त एकच शब्द आहे जो तुम्ही मगाचपासून बोलताच आहे. हा असं कसं काय गाणं आहे? अरे गाणं आहे ते. गाणं हो. अथर्व तुम्ही गाणं गावा, आम्हालाही ऐकायचं आहे. गाणं बऱ्याच वर्ष झालं आम्ही ऐकलं नाहीये. नाही नाही. इक्केने बादशाह को मारा. झालं. ओके मित्रांनो. हा अरे गाणं नाही लावणारे म्हणत ते ते. आहेत बाबा. बर. या सगळ्यांचं प्रेम बघून लक्षात येतंय की तुमच्या व्हिडिओजना किती मोठा प्रतिसाद मिळतोय. यूट्यूब किंवा म्हणजे सोशल मीडिया सोडून सिनेमा सिरियल अशा काही गोष्टींसाठी प्रयत्न करणार आहात कधी? हो, प्रयत्न तर चालू आहेत. आधी थिएटर पण केलंय, सो ह्याचे पण प्रयत्न चालू आहेत आता. गुड. तर तुमच्या या संपूर्ण पुढच्या कारकिर्दीला वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा. जे काही केजमध्ये तुमचे फॉलोअर्स आहेत ते असेच केजमध्ये वाढत राहू देत असे मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही आज इथे आलात आणि या सगळ्या विद्यार्थ्यांशी संवाद साधलात. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच.